हे काढतो हे माऊस काही खराब आहे ते माऊस. हेलो शर्मा मैडम. खालून माऊस आणतोय खाली. माझ्या यायचं नको काढतो. हाँ सर. हाँ हाँ ये वीडियो दिख रहा है क्या अभी? वीडियो तो नहीं, डिपार्टमेंट ऑफ कंप्यूटर साइंस का दिख रहा है. हाँ हाँ ये वही ना मैडम, वो स्टेज का बैनर. यस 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 यस. ओके ओके. यूट्यूब लिंक भेज दिया मैंने. किस पे भेजी है मैडम आपने? आपके व्हाट्सएप पे. मेरे व्हाट्सएप पे. हाँ. हाँ ठीक है मैडम. च्याकडे प्रस्ताव पाठवून ऑनलाईन पिरियॉडिकल लेक्चर सिरीज आयोजित करण्याचं ठरवलं. त्याला ICPR न्यू दिल्ली यांनी मान्यता देऊन अनुदान देखील दिलेलं आहे. आणि
त्या उपक्रमाअंतर्गत आयोजित झालेल्या या ऑनलाईन पिरियॉडिक सिरीजचं उद्घाटनाच्या कार्यक्रमात व्यासपीठावर आमचे प्रमुख मार्गदर्शक डॉक्टर मोहन भाऊ फालक, अध्यक्ष ताप्ती एज्युकेशन सोसायटी उपस्थित आहेत. श्री महेश भाऊ फालक, चेअरमन ताप्ती एज्युकेशन सोसायटी, श्री विष्णू भाऊ चौधरी, सेक्रेटरी ताप्ती एज्युकेशन सोसायटी, महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर मीनाक्षी एम व्ही वायकोळे, तसेच महाविद्यालयाचे सर्व उपप्राचार्य तसेच व्यासपीठावर आदरणीय श्री संजयजी नाहटा, ट्रेझरर ताप्ती एज्युकेशन सोसायटी, हे देखील उपस्थित आहेत. ICPR न्यू दिल्ली यांनी तत्वज्ञान विषयासाठी अनेक योजना या अनाउन्स केलेल्या असतात. त्या योजना पाहून आपल्या महाविद्यालयाच्या तत्वज्ञान विभागाने पुढाकार घेऊन आजचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि या ऑनलाईन वन डे पिरियडिकल सिरीजचं उद्घाटन प्रोफेसर डॉक्टर श्रीधर आकाशकर, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ पुणे हे आपल्याला लाभलेले आहेत. एकूणच आजच्या या पिरियॉडिक सेशन कार्यक्रमाचं औचित्य काय आहे आणि वर्ल्ड फिलॉसॉफी डे या पार्श्वभूमीवर हे पिरियॉडिक सिरीज आपण कशी आयोजित केलेली आहे याचं प्रास्ताविक करण्यासाठी मी आपल्या महाविद्यालयाच्या तत्वज्ञान विभागाचे प्राध्यापक डॉक्टर सचिन राजपूत सर यांना विनंती करतो की त्यांनी आजच्या या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं. धन्यवाद सर. आदरणीय व्यासपीठावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय डॉक्टर मोहनभाऊ फालक, प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले माननीय श्री महेश भाऊ फालक, माननीय विष्णूभाऊ चौधरी, माननीय संजयजी नाहटा, या सर्वांचे मी शब्दसुमनाने स्वागत करतो. तसेच आपले महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय डॉक्टर मीनाक्षी वायकोळे मॅडम, तसेच सर्व प्रमुख वक्ते व आपले उपप्राचार्य या सर्वांचे मी एक शब्दसुमनाने स्वागत करतो. तसेच उपस्थित असलेले सर्व प्राध्यापक बंधू भगिनी, तसेच ऑनलाईन आभासी पटलावर जॉईन झालेले विद्यार्थी, या वेगवेगळ्या ठिकाणून जॉईन झालेले विद्यार्थी, या सर्वांचंही मी एक शब्दसुमनाने स्वागत करतो. खरे तर पाश्चात्य तत्वज्ञानाचे मुकुटमणी समजल्या जाणाऱ्या सॉक्रेटिस या विचारवंताच्या स्मरणार्थ हा दरवर्षी नोव्हेंबरच्या 3ऱ्या गुरुवारी जागतिक दिवस साजरा केला जातो. तर त्यामध्ये प्रामुख्याने व्यक्ती आणि समाज यांच्या मुक्त आणि खुले अवकाश प्राप्त करून देणाऱ्या तत्वचिंतनात्मक चिंतनाप्रती आदरभाव व्यक्त करण्यासाठी हा जागतिक दिवस साजरा केला जातो. त्यात काही मुख्य उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून हा दिवस प्रामुख्याने साजरा केला जातो. त्यात तत्वज्ञानात्मक अभ्यासास, तसेच संशोधनास, तसेच विश्लेषणात्मक प्रोत्साहन देणे, तसेच तत्वज्ञानाच्या उपयुक्तेविषयी समाजात व्यापक जनजागृती करणे, तसेच जगातील तत्वज्ञानाच्या शिक्षणाचे पुनर्मूल्यांकन करणे, विशेषतः तत्वज्ञान शिकवण्याची संधी समानतेने सर्व ठिकाणी उपलब्ध करून देणे, हा दिवस साजरा करण्यामागचे प्रमुख उद्दिष्ट आहेत. आज जर तत्वज्ञान हा विषय खूप कमी महाविद्यालयात शिकवला जात असला तरी मानवतेला, समाजाला भेडसावत असलेल्या अनेक समस्यांवर उपाय म्हणून आपण खऱ्या अर्थाने तत्वज्ञानाकडे पाहत असतो. परंतु एक खंत अशी वाटते की या विषयाकडे जाण्याचा किंवा पाहण्याचा विद्यार्थ्यांचा जो कल आहे तो खूप कमी प्रमाणात दिसून येतो. त्यात या तत्वज्ञान विषयी असलेली भीती विद्यार्थी व पालकांमध्ये दिसून येते. मग त्यात तत्वज्ञान म्हणजे काय रे बाबा, किंवा तत्वज्ञानात काय शिकवलं जाते, किंवा खूप अवघड विषय आहे, किंवा ते
डोक्यावरून जाणारे विषय असे भरपूर काही समज गैरसमजुती आपल्या समाजात पाहायला मिळतात. त्यामुळे हाच एक उद्देश डोळ्यासमोर म्हणजे ठेवून विषयाचे महत्व तसे प्रचार आणि प्रसार करण्यासाठी आजच्या या व्याख्यानमालेचे कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. त्यात आज आपण पहिल्या सत्रामध्ये सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे विभाग प्रमुख तत्वज्ञान विभागाचे विभाग प्रमुख प्रोफेसर डॉक्टर श्रीधर आकाशकर सर प्रमुख वक्ते म्हणून लाभलेले आहेत. ते द कॉन्ट्रीब्युशन ऑफ भक्ती सेन इन द फील्ड ऑफ फिलॉसॉफी या विषयावर आपल्याला मार्गदर्शन करतील. तसेच दुसऱ्या सत्रामध्ये मोरजी जेठा महाविद्यालयाचे तत्वज्ञान विभागाचे विभाग प्रमुख डॉक्टर रजनी सिन्हा मॅडम आपल्याला प्रमुख वक्ते म्हणून लाभलेले आहेत. ते आपल्याला फिलॉसॉफी ऑफ मॅन अँड एन्व्हायरमेंट या विषयावर मार्गदर्शन. तिसऱ्या व शेवटच्या सत्रामध्ये सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे सहयोगी प्राध्यापक डॉक्टर हरीश नवरे सर हे प्रमुख वक्ते म्हणून लाभलेले आहेत. या विषयावर मार्गदर्शन करते. या सर्व प्रमुख वक्त्यांचे मी आभासी पटलावर शब्द सुमानाने स्वागत करतो. खरं भारतात प्रामुख्याने विद्यापीठ स्तरावर आणि काही प्रमाणात महाविद्यालय स्तरावर जागतिक दिवस साजरा केला जातो. मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशन गव्हर्नमेंट ऑफ इंडिया संचालित इंडियन काउन्सिल ऑफ फिलॉसॉफिकल रिसर्च ही तत्वज्ञान विषयक संस्था या दिनानिमित्त आपल्याला अनुदान देत असते. आपल्या महाविद्यालयालाही या व्याख्यानमाला कार्यक्रमासाठी या संस्थेने अनुदान प्राप्त म्हणजे दिलेले आहेत. त्यासाठी मी इंडियन काउन्सिल ऑफ फिलॉसॉफिकल रिसर्च या संस्थेचे मी महाविद्यालयाच्या वतीने आभार मानतो. आजची ही व्याख्यानमाला आयोजित करण्यासाठी ताप्ती एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष आदरणीय माननीय मोहनभाऊ फालक, तसेच चेअरमन माननीय श्री महेशभाऊ फालक, सचिव माननीय श्री विष्णुभाऊ चौधरी आणि कोषाध्यक्ष माननीय श्री संजयजी नाटक सहमती दर्शवल्याबद्दल महाविद्यालयाच्या वतीने संपूर्ण कार्यक्रमास ज्यांनी वेळोवेळी मार्गदर्शन केले ते आपले प्राचार्य डॉक्टर एम.व्ही. वायकुळे मॅडम तसेच सर्व उपप्राचार्य यांचे मी विशेष आभार मानतो आणि मी माझ्या प्रस्ताविकेला पूर्ण करतो. थँक्यू. धन्यवाद. धन्यवाद राजपूत सर. आजच्या या उद्घाटन समारंभ प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित असलेले आपले प्रमुख मार्गदर्शक, स्नेही आणि सर्व मान्यवर यांचं आपण स्वागत करूया. सर्वात आधी या उद्घाटन कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर मोहनभाऊ फालक यांचं स्वागत प्राचार्य डॉक्टर एम.व्ही. वायकुळे मॅडम यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. तसेच आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले चेअरमन ताप्ती एज्युकेशन सोसायटी आदरणीय श्री महेश भाऊ फालक यांचं स्वागत प्राचार्यांनी करावं अशी मी त्यांना विनंती. त्यानंतर आदरणीय सेक्रेटरी ताप्ती एज्युकेशन सोसायटी श्री विष्णुभाऊ चौधरी यांचं स्वागत उपप्राचार्य डॉक्टर ए.डी. गोस्वामी सर हे करतील अशी त्यांना विनंती. त्यानंतर आदरणीय ट्रेझरर ताप्ती एज्युकेशन सोसायटी श्री संजयजी नाहाटा यांचे स्वागत आजच्या तत्वज्ञान विभागाचे प्रमुख राजपूत सर डॉक्टर राजपूत सर यांनी करावं अशी त्यांना. तसेच व्यासपीठावर आमच्या विनंतीला मान देऊन आमचा उत्साह वाढवण्यासाठी हजर असलेले व्यासपीठावरील सर्व आदरणीय उपप्राचार्य यांचं मी शब्दसुमनांनी परत एकदा स्वागत करतो. त्यांचं मार्गदर्शन वेळोवेळी आम्हाला लाभतच असतं. आजच्या या कार्यक्रमाला
उपस्थित असलेल्या महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर सौ एम.डी. वायकुळे मॅडम यांचं स्वागत तत्वज्ञान विभाग प्रमुख डॉक्टर सचिन राजपूत सर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. या स्वागत समारंभानंतर व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना मी विनंती करतो की त्यांनी या ऑनलाईन वन डे लेक्चर सिरीजचं स्वागत वृक्षाला आपल्या पाणी देऊन करावं, म्हणजे त्याअंगी अशाच प्रकारच्या समृद्धीला आपण वाव देऊ असं ते सांकेतिक समजलं जाईल. सर्व मान्यवरांना विनंती. आकाशकर सर जॉईन होतात. धन्यवाद सर. या उद्घाटन समारंभात आभासी तत्व प्रणालीने जॉईन असलेले आदरणीय प्रोफेसर डॉक्टर श्रीधर आकाशकर सर यांना मी विनंती करतो की त्यांनी या ऑनलाईन लेक्चर सिरीजचं उद्घाटन झालं असं घोषित करावं. सदर लेक्चर सिरीजचं उद्घाटन झालं असं मी घोषित करतो आणि परवानगी देतो. जर माझी परवानगीची आवश्यकता असेल तर आपण हा कार्यक्रम सुरू करू. हो सर, थोड्या वेळाने. या उद्घाटन प्रसंगी प्रमुख मार्गदर्शक आमचे डॉक्टर मोहन भाऊ फालक यांना मी विनंती करतो की त्यांनी अध्यक्षीय समारोप करावा व आम्हाला मार्गदर्शन. आजच्या या आगळ्या वेगळ्या विषयाचं वर्ल्ड फिलॉसॉफी डेच्या निमित्तानं जो सिरीज घेतली जाते, सेमिनार घेतला जात आहे, त्याचं विधिवत उद्घाटन झालं असं मी सर्वप्रथम जाहीर करतो. तसंच या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असलेले संस्थेचे पदाधिकारी, महाविद्यालयाचे प्राचार्य, उपप्राचार्य, तसेच उपस्थित प्राध्यापक बंधू भगिनी. फिलॉसॉफी, मगाशी सचिन राजपूत सरांनी सांगितल्याप्रमाणे या विषयाबद्दल विद्यार्थ्यांमध्ये किंवा नागरिकांमध्ये एक असं गूढ असं वातावरण निर्मिती या विषयामध्ये आहे. सॉक्रेटिस हा विचारवंताने या विषयावर खूप असं संशोधन केलेलं आहे. मानवी जीवन, मानवी ऋणानुबंध व समाज कसा वागतो व कसं वागायला पाहिजे या विषयाच्या निमित्तानं आपल्याला जाणून घेता येतं. दुर्दैवानं हा विषय गूढ असल्याचं असं जे चित्र निर्माण झालेलं आहे, त्यामुळे या विषयाकडे फारसं गांभीर्यानं आजच्या जगात, आजच्या वेळेत बघितलं जात नाही. हा विषय तसा 19व्या शतकात खूप सखोल असा अभ्यास करून व 20व्या शतकात सुद्धा या विषयावर खूप असं काही लिहिलं गेलं, वागलं गेलं, बोललं गेलं. तसं 21व्या शतकामध्ये हा विषय काळाच्या ओघामध्ये मागे पडत चालला असं मला दुर्दैवाने म्हणावं लागतं. आज या विषयाकरता जे सेमिनार आपण घेतलेलं आहे ते ऑनलाईन आहे आणि त्या निमित्ताने आपल्याला
जे वक्ते लाभलेले आहेत डॉक्टर श्रीधर आकाशकर, डॉक्टर रजनी सिन्हा, डॉक्टर हरीश नवले, हे आपल्या विद्यार्थ्यांना तसेच प्राध्यापकांना सर्व मार्गदर्शन योग्यरित्या करतील व आपला उत्साह वाढवतील अशी मी आशा व्यक्त करतो. तसेच ही व्याख्यानमाला घेण्याकरता आपल्याला दिल्लीच्या फिलॉसॉफी विभागाने जे अनुदान दिलेलं आहे, आणि मला असं सांगावं लागतं त्या अनुदानाच्या निमित्तानं की आपल्याला आपण आपलं विद्यालय त्या लायक आहे ही त्यांनी नोंद घेतली, हे विशेष महत्वाचं. बऱ्याचशा महाविद्यालयांमध्ये हा विषय नाही. आणि मी सचिन सरांचं कौतुक करेल की ते आल्यापासनं ह्या विषयाला जी बळकटी निर्माण होते आहे ती नक्कीच आपल्या महाविद्यालयाला तसेच विद्यार्थ्यांना लाभदायक राहील भविष्याकरता, असा आशावाद मी व्यक्त करतो व माझे 2 शब्द संपतो. धन्यवाद मोहन भाऊ. आपण नेहमीच आमच्या उपक्रमांना आणि कार्यक्रमांना अशाच प्रकारे मार्गदर्शक करून आमचं कौतुक देखील करतात. त्यामुळेच आणखी मोठमोठे कार्यक्रम घेण्याची उर्मी प्रत्येक विभागामध्ये, प्रत्येक प्राध्यापकामध्ये असते. आता ICPR ही संस्था आपल्याला अनुदान देऊ शकते, त्यासोबतच काही इतर संस्था देखील आहेत की ज्या अनुदान द्यायला तयार आहेत. तर आपण उपस्थित झालात आणि उद्घाटन समारंभामध्ये अध्यक्षीय मनोगत व्यक्त केलं, यासाठी तत्वज्ञान विभागातर्फे, महाविद्यालयातर्फे मी आपलं ऋण व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो. तसेच आम्हाला प्रेरणा देणारे मॅनेजमेंटचे सर्व सदस्य, तसेच श्री महेश भाऊ फालक, आदरणीय श्री संजयजी नाहटा, आदरणीय श्री विष्णुभाऊ फालक, विष्णुभाऊ चौधरी, यांचे मी महाविद्यालयातर्फे, विभागातर्फे आभार व्यक्त करतो. तसेच आमच्या उपक्रमांना सतत मार्गदर्शन देऊन दिशा देणाऱ्या मातृहृदयी प्राचार्य डॉक्टर मीनाक्षी वायकुळे मॅडम, तसेच महाविद्यालयातील सर्व उपप्राचार्य यांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो, ऋण व्यक्त करतो व हा छोटेखानी उद्घाटनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं अध्यक्षांच्या वतीने जाहीर करतो. आणि ऑनलाईन सेरीज जे 3 सेशन आपण केलेले आहेत ते व्यवस्थित आता आपण पुढे नेण्याची जबाबदारी. तर पुनश्च एकदा सर्व मान्यवरांचे मी आभार मानतो आणि सूत्रसंचालन करताना काही चूक झाली असेल तर क्षमा. हॅलो हॅलो, येतोय ना? ओके. हॅलो सर. हॅलो. हा, आवाज येतोय मला. ओके सर, थँक्यू. सुरू करता येईल? हो सर, एकच मिनिट सर.
हॅलो. हॅलो. आजच्या ह्या ऑनलाईन पिरियॉडिक लेक्चर सिरीजच्या प्रसंगी वर्ल्ड फिलॉसॉफी डेचं औचित्य साधून नाहाटा महाविद्यालयातील तत्वज्ञान विभागाने आजचा हा ऑनलाईन पिरियॉडिक लेक्चर सिरीज आयोजित केलेली आहे. या लेक्चर सिरीजचं औपचारिक उद्घाटन हे नुकतंच झालेलं असून आपण आता टेक्निकल सेशन्सला सुरुवात करणार आहोत. या पहिल्या सेशनमध्ये आपल्याला जे व्याख्याते मार्गदर्शक लाभलेले आहेत ते आदरणीय प्रोफेसर डॉक्टर श्रीधर आकाशकर सर हे द कॉन्ट्रीब्युशन ऑफ भक्ती सेट इन द फील्ड ऑफ फिलॉसॉफी या विषयावर उद्बोधन करणार आहेत. तर सुरुवातीला मी प्रोफेसर डॉक्टर श्रीधर आकाशकर सर यांचं या लेक्चर सिरीज मध्ये मनपूर्वक स्वागत करतो. धन्यवाद. आणि तत्वज्ञान विभाग प्रमुख डॉक्टर सचिन राजपूत, प्राध्यापक डॉक्टर दीनानाथ पाठक हे आजच्या या लेक्चर सिरीजच्या पहिल्या सेशनचं प्रोफेसर डॉक्टर श्रीधर आकाशकर सर यांचा परिचय करून देतील अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद सर. प्रोफेसर डॉक्टर श्रीधर आकाशकर, PhD नेट सेट तत्वज्ञान विषय. सर सध्या सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात तत्वज्ञान विभाग प्रमुख व प्रोफेसर पदावर कार्यरत आहे. सर गेल्या 17 वर्षापासून पुणे विद्यापीठामध्ये तत्वज्ञान विभागात कार्यरत आहेत. याही पूर्वी सरांनी फर्ग्युसन महाविद्यालय आणि गरवारे महाविद्यालयातही काही काळ आपली सेवा दिलेली आहे. सरांनी आतापर्यंत 25 पेक्षा अधिक अशा राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय सेमिनार, कार्यशाळा, व्याख्यानमाला यांच्यामध्ये आपला सहभाग नोंदविलेला आहे. सर महानुभाव संप्रदायाचे गाढे अभ्यासक, संशोधक असून सरांची आतापर्यंत एकूण 5 पुस्तके प्रकाशित झालेली आहे, ज्यामध्ये तत्वज्ञानातील अंतरंग, न्यायदर्शन आणि महानुभाव यांचे अर्थनिर्धारण शास्त्र, महानुभावांचे तात्विक विचार, अर्थनिर्धारण शास्त्रात महानुभावांचे योगदान आणि इंट्रोडक्शन टू वेस्टर्न हर्मेन्युकल फिलॉसॉफी आणि न्यायदर्शन हे इंग्रजी पुस्तकही सरांचे प्रकाशित आहे. सरांची विविध राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय नियतकालिकात 18 पेक्षा अधिक शोध निबंध प्रकाशित झालेली आहेत. त्याचबरोबर सरांनी जे काही आपलं संशोधनाचं कार्य केलेलं आहे तर त्या सरांना PhD संशोधन कार्यातील त्यांच्या उत्कृष्ट अशा संशोधन कार्याबद्दल ह.ब.प. साखरे महाराज पुरस्कार देखील त्यांच्या PhD संशोधन प्रबंधास मिळालेला आहे. त्याचप्रमाणे मातृमंदिर विश्वस्त संस्था निगडी या संस्थेमार्फत सरांचं जे काही दुसरं पुस्तक आलेलं होतं, न्यायदर्शन आणि महानुभावांचे अर्थनिर्धारण शास्त्र, या पुस्तकासही सरांना पुरस्कार मिळालेला आहे. त्याचप्रमाणे सरांची जे काही संशोधन प्रोजेक्ट आहेत तर ती 3 संशोधन प्रोजेक्ट सरांची झालेली आहेत. त्याचबरोबर एक संशोधन मार्गदर्शक म्हणून सरांकडे 7 PhDचे विद्यार्थी, MPhilचे 7 विद्यार्थी, ज्यामध्ये 5 विद्यार्थ्यांना पदवी प्राप्त आहे. त्याचप्रमाणे
सर विद्यार्थी कार्यरत आहेत, ज्यामधून 3 विद्यार्थ्यांना PhD पदवी प्राप्त झालेली आहे. खऱ्या अर्थानं सरांच्या बाबतीत जर म्हणायचं झालं तर एक विद्यार्थी प्रिय प्राध्यापक, गाढे अभ्यासक, संशोधक, मार्गदर्शक आणि उत्कृष्ट असे प्राध्यापक अभ्यासक असल्याने सरांचा खूप विस्तृत असा परिचय आहे. मी या पुढील जी काही सूत्र आहे ती प्रोफेसर डॉक्टर PA आयरे सर यांना देते. धन्यवाद सर. धन्यवाद डॉक्टर पाठक सर. आजच्या या टेक्निकल सेशनच्या पहिल्या सत्रामध्ये आपल्या विनंतीला मान देऊन या टेक्निकल सेशन मध्ये मार्गदर्शन करण्यासाठी प्रोफेसर डॉक्टर श्रीधर आकाशकर सर उपस्थित आहेत. त्यांना मी विनंती करतो की त्यांनी आपल्या विषयावर मार्गदर्शन करावं. धन्यवाद सर. ओके, थँक्यू. भुसावळ आर्ट सायन्स अँड POW नाहाटा कॉमर्स कॉलेज भुसावळ आणि ICPR या दोघांचा मी ऋणी आहे. थँक्स ICPR अँड दिस पर्टिक्युलर कॉलेज, संचालक मंडळ आणि सर्व उपस्थित प्राचार्य, उपप्राचार्य, तत्वज्ञान प्रेमी, मी काही या स्क्रीनवर जे पाहू शकतो आमचे काही तत्वज्ञानाचे इतर प्राध्यापक, विद्यार्थी मित्र आणि माझे सुहृदयी मित्र विद्यार्थी डॉक्टर सचिन राजपूत यांनी मला ही संधी दिली या व्याख्यानाला बोलण्यासाठी. त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. आणि आपण या विषयाला सुरुवात करूया. सदर हा विषय जो मला दिलेला आहे की भक्ती मुवमेंट किंवा भक्ती कन्सेप्टचं भारतीय तत्वज्ञानामध्ये असलेलं कॉन्ट्रीब्युशन किंवा त्यामध्ये असलेलं मराठीत म्हणता येईल ते योगदान, याविषयी बोलताना मी 2-3 भाषा वापरेन, मिक्स इंग्लिश, मराठी आणि हिंदी. पण असं माझ्या लक्षात आलं की उद्घाटनाच्या वेळेला आपण बऱ्यापैकी मराठी बोलू, तर मॅक्सिमम मराठी आणि मिनिमम हिंदी. आणि wherever there is need, because a particular session is organized or the sponsors by ICPR, so wherever there is need we take the help of the English language. आता हा जो आपल्याकडं मला समोर स्क्रीनवर जो वर्ग दिसतोय हा मिक्स असल्यामुळं मी छोट्या छोट्या मुद्द्यातून त्या मूळ विषयाकडे येण्याचा प्रयत्न करतो. आणि मध्ये मध्ये 20 मिनिटांनी तुमच्यापैकी कोणीही मला प्रश्न विचारला तर अजून आनंद होईल. एखाद्या मुद्द्यावर जर काही विचार असेल तर आपण ते चर्चात्मक चालू, जसं की आपण सर्वजण जाणता ग्रीक तत्वचिंतक प्लेटो आणि सॉक्रेटिस. हॅलो, हा बोला सर. सर तुमच्या चेहऱ्यावर अंधार आलेला आहे. अंधार. हो, येतो मी पुढे येतो. हा, थोडासा किंवा मागचा जे खिडकीचा पडदा आहे ना तोही ओढून घ्या. तो पडदा दुर्दैवाने तुटलेला आहे, पण मी समोर येईल. हा, थोडंसं चेहऱ्यावर प्रकाश येऊ द्या. तर मी माग म्हणत होतो पाश्चात्य तत्वज्ञानामध्ये ग्रीक परंपरेमध्ये चर्चा नावाची एक पद्धती होती की ज्याप्रमाणे एखादा वक्ता किंवा सॉक्रेटिस तत्कालीन परिस्थितीमध्ये विचार मांडत असे आणि मग बाकी सर्वजण त्याच्यावर चर्चा करत असेल किंवा त्याच्यावर प्रश्नाला परत प्रतिप्रश्न विचारत असेल आणि त्या पद्धतीने ते चर्चा होऊन तत्वज्ञानाच्या प्रश्नांची उत्तर शोधण्याचा प्रयत्न करत असेल. पाश्चात्य कशाला, भारतीय तत्वज्ञानामध्येही आपण असं पाहतो की भारतीय तत्वज्ञान हे भाष्य पद्धतीने डेव्हलप होत गेलेले आहे. म्हणजे आधीचा एक तत्वचिंतक काही विचार मांडतो, त्यानंतरचे तत्वचिंतक किंवा त्या तत्वचिंतकाचे किंवा त्या आचार्यांचे शिष्य त्याच्यावर प्रश्न करणारे काही कॉमेंट भाष्य करतात आणि त्याच्या पुढे त्याच्यावर जे काही प्रश्न राहतील त्याच्या पुढे आणखीन त्याचे पुढचे तत्वचिंतक किंवा भाष्यकार त्यावर भाष्य करतात. तर मी म्हणेल हे आपण व्याख्यान सिरीज अशा पद्धतीने किमान माझं तरी व्याख्यान आपण चालू आहे 20-25 मिनिटे मी बोललो, तुम्ही काही प्रश्न विचारा आणि त्यातनं मला लक्षात येईल की आणखीन काही गोष्टी ज्या ऍड करता येईल त्या आपण ऍड करत चालू. एकूणच माझ्या माहितीप्रमाणे
जवळजवळ 15 एक 20 वर्षापासून आपण भारतामध्ये वर्ल्ड फिलॉसॉफी डे हे साजरी करायला ICPR हे स्पॉन्सरशिप देतं आणि मला वाटतं डॉक्टर सचिन राजपूत यांनी एक लीड घेऊन कॉन्ट्रीब्युशन आपल्या विद्यालयात आलं, ही एक चांगली गोष्ट आहे. परत विषयाकडे, तत्वज्ञान म्हणजे काय? तसं सर्वसामान्य काही सर्वांचा समज असतो की एक वयाची 60वी वर्षानंतर आपण भजन, कीर्तन, आरती, पारायण असे काही गोष्टी कराव्या आणि जीवनाचं जे काही ध्येय असेल ते साध्य करण्याचा प्रयत्न करावा, म्हणजे काय असेल ते बघावं. परंतु भारतीय टेक्स्ट मध्ये, विविध टेक्स्ट मध्ये मानवी जीवनाच्या काही ध्येय मांडली गेलेली आहेत, काही अचिव्हमेंट्स मांडली गेलेली आहेत, काही गोल्स मांडले गेलेले आहेत की किमान हे 4 गोल माणसाने जीवन साध्य करताना मिळवावं. तर मानव म्हणताना स्त्री पुरुष दोन्ही आले. मग त्यामध्ये काय काय आहे? तर त्यामध्ये असं म्हणतात धर्म, अर्थ, काम, मोक्ष. धर्म म्हटल्यावर मग माणसं म्हणतील ठीक आहे, धर्म म्हणजे आजच्या युगामध्ये शिक्षण, की एक 25 वर्षापर्यंत शिक्षण घेतलं, 25 ते 50 वर्षापर्यंत अर्थ पैसा कमवला, नंतर 50 थोडं जास्त झालं, थोडं अलीकडे विवाह केला आणि त्यानंतर नंतर मोक्ष किंवा मग समाज आणि मग देश या गोष्टींचा विचार करायला हरकत नाही. परंतु या फ्रेमवर्क मध्ये सध्याच्या जीवनामध्ये चालणं शक्य नाही. त्यामुळं मानवाला ह्या फ्रेमवर्क मध्ये चालत असताना धर्म, अर्थ, काम, मोक्ष या गोष्टी करत असताना दैनंदिन जीवनामधले जे साचे ते तोडावे लागतात आणि त्या पलीकडे व्हावं लागतं. हा झाला एक भाग. आणि या सगळ्यांचा अभ्यास करत असताना मर्यादित जीवन, ओके, किती आपण पेसमेकर लावलं, आणखीन काही डेव्हलप केलं, कोरोनाचा एक प्रकार गेला, दुसरा प्रकार आला, परत एक प्रकार गेला, की कोरोना गेला तर आणखीन काही आलं, ह्यातनं जरी झालं तरी हे मानवी जीवन हे एक नश्वर आहे. ओके, गौतम बुद्धांच्या भाषेत सांगायचं तर एव्हरीथिंग इज परिशेबल, म्हणजे प्रत्येक गोष्ट ही नष्ट पावणारी आहे. तसंच मानवी जीवन हे नष्ट पावणार आहे. मग आस्तिक तत्वचिंतक जे आहेत, की जे असं म्हणतील भारतीय दर्शनामध्ये वेदांत, सांख्य वगैरे, हे आत्मा अमर आहे. आणि नास्तिक दर्शन ज्यांना म्हणतात, की जे वेदाचं प्रमाण मान्य करत नाही, म्हणजे वेदामध्ये जे विचार सांगितले ते तसेचे तसे मान्य करत नाही. चारवाक, जैन दर्शन, बौद्ध दर्शन हे आत्माचं प्रमाण मान्य करत नाही. परंतु जे आस्तिक दर्शन आहेत ते आत्म्याचं प्रमाण मान्य करतात. आणि मग असे जे काही जीवनाचं जे गोल आहे किंवा ज्याला ध्येय म्हणता येईल ते कसं प्राप्त होईल अशा विषयीचे काही प्रश्न तत्वचिंतक तत्वज्ञानामध्ये रेज करतात. ओके, महाराष्ट्रीयन भाषेमध्येच किंवा महाराष्ट्रापुरते जर बोलायचं झालं तर महाराष्ट्रातलं पहिलं गद्य ग्रंथ लीला चरित्र, यामध्ये काही 2 सूत्र येतात किंवा 2 वचन येतात. नॉर्मली एक वचन असं येतं की ज्ञानापसी प्रेम उत्तम, ओके, आणि दुसरं एक वचन असं येतं ज्ञानविन वैराग्य ते काय बापुडे. ठीक आहे, म्हणजे मानवी जीवनामध्ये जी विविध ध्येय प्राप्त करायची आहे. आता ध्येय म्हणजे काय? मग नॉर्मल ध्येय, फिजिकल ध्येय म्हणजे काय, किंवा नॉर्मल भौतिक ध्येय काय असू शकतात, की एक विशिष्ट जीवनापर्यंत मी शिक्षण घेईन, त्यानंतर काही पैसा कमवेन, त्या पैशातनं काही घरदार घेईन आणि मग त्यानंतर आजारी पडेल आणि काहीतरी आजारपण होईल, माणूस मरेल. हे नॉर्मल भौतिक जीवन ध्येय. परंतु मानवाच्या मरण्यानंतर असं काही जीवन आहे का की ज्याच्याबद्दल ज्ञान प्राप्त व्हावं, असं तत्वचिंतक लोक प्रश्न करतात. हे करत असताना जेव्हा वेस्टर्न अँगल मध्ये आपण पाहतो, जसं जसं फिलॉसॉफीचे मेथड्स डेव्हलप होत गेल्या, म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये रसायनशास्त्र, भौतिकशास्त्र किंवा जॉग्राफी, भाषाशास्त्र ह्या सगळ्या तत्वज्ञानाच्याच पार्ट अँड पार्सल असं म्हणायचं वेस्टर्न अँगल मध्ये. परंतु जशा त्या डेव्हलप होत गेल्या त्यांच्या मेथोडॉलॉजीज, ते विषय तत्वज्ञानापासून, फिलॉसॉफी पासून इंडिपेंडेंट ब्रँच झाले किंवा स्वतंत्र शाखा झाल्या. म्हणून एका अर्थाने तत्वज्ञानाला फिलॉसॉफी इज अ मदर ऑफ ऑल सायन्सेस असं म्हणतात. म्हणजे विविध ज्या ब्रँचेस पुढे डेव्हलप झाल्या त्यांची मेथोडॉलॉजी, जे पद्धतीशास्त्र हे तत्वज्ञानाने दिली. हा झाला एक भाग. परत मागे येऊ आपण भारतीय तत्वज्ञानाकडे. तर मानवी जीवनाची जी ध्येय ती प्राप्त करायची असं जर म्हटलं, किंवा मानवी जीवन हे सक्सेसफुल करायचं नॉर्मल भाषेमध्ये जर म्हटलं, तर काय करावं लागेल, तर आपल्याला ज्ञान प्राप्त करावं लागेल असं म्हटलं जातं. पण ज्ञान प्राप्त करायचं म्हणजे काय, तर भारतीय तत्वज्ञानामध्ये ज्ञान आणि विद्या असा एक डिफरन्स केलेला आहे, असा एक भेद केलेला आहे. काय भेद केलेला आहे,
तर ज्ञान म्हणजे अशी गोष्ट की जी परमनंट राहील. ओके, की जे अंतिम सत्याबद्दल जे असेल ज्ञान. आणि विद्या म्हणजे काय? विद्या म्हणजे नॉर्मल भाषेमध्ये, आजच्या भाषेमध्ये झूम मीटिंग कशी ऑर्गनाईज करायची, झूम मीटिंग कशी अटेंड करायची, किंवा मोबाईलचं एखादं ऍप कसं डाउनलोड करता येईल, एखादी गोष्ट न्यू कन्स्ट्रक्ट कसं करता येईल, अशा काही अनेक विद्या सांगितल्या आहेत की ज्याद्वारे आपला पोटा पाण्याचा प्रश्न चालू शकेल. परंतु इतकंच करून थांबतं का? तर नाही. ज्ञान हे आवश्यक आहे, परंतु अनेक वेळेला अल्टिमेट जे ज्ञान म्हणतात किंवा सत्ताशास्त्रीय नॉर्मल भाषेमध्ये इंग्लिशमध्ये ज्याला मेटाफिजिक्स असं म्हणतात, की मानवी जीवनामध्ये फक्त 80 वर्ष 100 वर्ष जगणं असं नसून त्याच्या पलीकडे जाऊन जे काही जीवन आहे ते समजणं, हे काम तत्वज्ञानातील काही एक ब्रँच करते. ओके, तत्वज्ञानात पाश्चात्य फ्रेमवर्क मध्ये साधारणपणे 3 उपशाखा मोडल्या जातात किंवा 3 उपशाखा केल्या जातात. त्यातले एक आहे सत्ताशास्त्र, की ज्यामध्ये इंग्लिशमध्ये ज्याला मेटाफिजिक्स म्हणतात, की ज्यामध्ये असे काही प्रश्न विचारले जातात किंवा या प्रश्नांची उत्तर शोधली जातात की इज देअर समथिंग कॉल्ड एज बियॉन्ड फिजिक्स, म्हणजे या फिजिकल जगाच्या पलीकडे आणखीन काय आहे का अंतिम सत्य नावाची गोष्ट. जर ते आहे तर मग ते सत्य का असत्य, ते परमनंट आहे का अनपरमनंट आहे. दुसरं जो सर्वांचा अनेकांना आवडीचं किंवा इंटरेस्टिंग क्वेश्चन असतं, देव अस्तित्वात आहे का, इज देअर रिअली गॉड एक्झिस्ट, आणि जर एक्झिस्ट असेल तर मग किती गॉड आहे, 1 आहे, 2 आहे, मेनी आहे. आणि मग त्यामध्ये आणखीन तत्वचिंतक प्रश्न आणखीन खोलवर विचारतील की डेटीज ज्याला देवता म्हणतात, देवता आणि परमेश्वर मध्ये काही फरक आहे का, आहे तर काय फरक आहे. असे सगळे प्रश्न हे मेटाफिजिक्स नावाच्या तत्वज्ञानाच्या एका ब्रँचमध्ये चर्चा केली जाते. दुसरी तत्वज्ञानाची एक शाखा आहे ज्याला म्हणतात एपिस्टेमॉलॉजी, ज्ञानशास्त्र ज्याला मराठीत म्हणता येईल, की मला मिळणारं जे ज्ञान आहे ते ज्ञान मर्यादित आहे का अमर्यादित आहे. फॉर एक्झाम्पल, जसं आपण एखाद्या बकेटमध्ये पाणी घेतलं, हे सायकोलॉजी किंवा इतर ठिकाणी तुम्ही बघितलं असेल एक्झाम्पल म्हणून, आणि एखादी काठी त्या पाण्याच्या अर्ध्या बकेटमध्ये टाकली, तर आपण त्या बकेटमध्ये असलेल्या पाण्यामध्ये ती काठी थोडीशी वाकडी झालेली आपल्याला दिसते. का दिसते? तर हे आपल्याला एक उदाहरण दाखवून देतं की आपल्या दृष्टीला आपण जे पाहतो त्याला काही मर्यादा आहे. रेल्वे स्टेशनवर आपण जर थांबलो लांबपर्यंत जर बघितलं तर रेल्वे रूळ हे एकत्र येत आहेत असं वाटतात, बट ते फॅक्च्युअल मध्ये ते एकत्र येत नसतात. रेल्वे रूळ हे पॅरलल असतात. ही सगळी उदाहरणं आपल्याला दाखवून देतात की परसेप्शन म्हणजे जे आपण दृष्टीने पाहतो त्याला काही मर्यादा आहे. ओके, मोबाईल मध्ये जे जे पाहतो तेच खरं असतं असं नसतं. युट्यूब कुणीही काही बनवू शकतं, हे काही आपल्याला नवीन सांगायला नको. अशा प्रकारचं जे अभ्यास आहे की जे ज्ञान आपल्याला प्राप्त कसं होईल, हे परसेप्शनला काही मर्यादा आहे. जसं मी तुम्हाला 2 उदाहरणं सांगितली. अंधारामध्ये जर आपण गेलो एखाद दिवशी एखाद्या क्लासरूम मध्ये, तर तिथे जर दोरी पडली असेल तर आपल्याला ते साप वाटू शकतं, कारण आपल्या डोळ्याच्या मर्यादा आहे. एखादा उंदीर पळत असेल अंधारामध्ये तर आपल्यापेक्षा मांजर ही तिला चांगलं दृष्टी असते कॅटला, आणि ते मांजर इझिली त्या उंदराला पकडू शकते किंवा ते कॅच करू शकते. ह्या सगळ्या गोष्टी दाखवतात की परसेप्शनला म्हणजे आपल्या प्रत्यक्ष पाहण्याला काही मर्यादा आहे. मग ज्ञान प्राप्त करायचं साधन काय? तर ते असं म्हणतील की हे झालं परसेप्शन. मग अनुमान, मग अनुमानालाही काही मर्यादा आहे. उपमान आणखीन एक प्रमाण सांगितलं, त्यालाही काही मर्यादा आहे. तर ज्ञान कसं प्राप्त होणार, या सगळ्या प्रश्नांचा विचार आणि त्याच्यामध्ये येणाऱ्या समस्या, या सगळ्यांचा विचार हा एपिस्टेमॉलॉजी म्हणजे ज्ञानशास्त्रीय शाखेमध्ये केला जातो. तिसरी जी तत्वज्ञानाची शाखा आहे ती म्हणजे नीती, एथिक्स किंवा मॉरल फिलॉसॉफी म्हणतात ज्याला, किंवा नीतिशास्त्र म्हणता येईल. की अमुक एक गोष्ट करत असताना आपल्याला ती गोष्ट योग्य का अयोग्य हे कशी कळणार. समजा आपण कृती करतोय, त्या कृती करताना प्रत्येक माणसाची काहीतरी भावना असते. मग ती भावना त्या कृतीमध्ये जर अडकली असेल की या हेतूने मी ही गोष्ट करत असेल तर ती निष्काम भावना होणार नाही. आणि जर ती निष्काम भावना नसेल तर त्या कर्मातनं मिळणार फळ जे असेल ते पाप किंवा पुण्य असेल, असं इंडियन फिलॉसॉफीमध्ये. मग कुठली कृती करावी, कुठली कृती करू नये. फॉर एक्झाम्पल, आता मी तुम्हाला एथिक्सच्या विविध ब्रँचेस पुढे डेव्हलप झाल्या, बायोएथिक्स, एन्व्हायरमेंटल एथिक्स, बिझनेस एथिक्स, मेडिकल एथिक्स,
त्यामधलं एक उदाहरण देतो तुम्हाला. समजा श नावाचा एक व्यक्ती आहे की ज्याच्यावर घर अवलंबून आहे आणि त्या श नावाच्या व्यक्तीला एखाद्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं, घरातला सर्व पैसा संपला आणि तो श नावाचा व्यक्ती पुढे जाऊन पॅरालिसिसचा त्यांना काहीतरी समजा झटका आला किंवा त्या तत्सम काही आजार झाला की ज्याला लाखो रुपयाची गरज आहे रिपेअर करायला, आणि जर त्या घरातली परिस्थिती अत्यंत वाईट असेल आर्थिक दृष्ट्या, तर त्या श व्यक्तीला आपण किती वर्ष दवाखान्यावर खर्च करू शकतो, त्या पुढची जी पिढी आहे त्यांच्यासाठी काही पैसा ठेवू शकतो किंवा त्यांच्यासाठी फक्त जबाबदाऱ्या ठेवणार आपण, असे काही नीतिविषयक विचार किंवा असे नीतिविषयक विचार नाही म्हणतात, नीतिविषयक किंवा बायोइथिकल त्याला म्हणतात, मेडिकल एथिक्सच्या मध्ये येणारा हा प्रश्न आहे, अप्लाइड एथिक्सच्या असे काही प्रश्न दैनंदिन जीवनामध्ये येतात. तो विचार, त्या प्रश्नांचा विचार, त्यासाठी काही थेरीज, काही उपपत्ती या एथिक्सच्या सब ब्रँच मध्ये, ज्याला उपयोजित नीतिशास्त्र म्हणतात, यामध्ये केले जातात. तर अशा तत्वज्ञानाचे बेसिकली 3 ब्रँचेस आहेत. त्यामध्ये भारतीय तत्वज्ञानामध्ये जेव्हा ज्ञानाविषयी विचार होतो तर मध्ययुगीन कालखंडामध्ये साधारणपणे 12व्या शतकाच्या आसपास भक्ती संप्रदायाला महाराष्ट्रात, बेंगॉलमध्ये आणि इतर अनेक ठिकाणी उदय आलेला दिसतं. म्हणजे काय झालं की 12व्या शतकाच्या अगोदर, 12वं शतक असं मी म्हणत नाही, मध्ययुगीन कालखंड म्हणतो, मध्ययुगीन कालखंडामध्ये असा एक विचार आला की कुणीतरी हात रेज केलेला आहे, प्रश्न आहे का कोणाला? नाही सर. नाही, हा ठीक आहे. तर मध्ययुगीन कालखंडापर्यंत भारतामध्ये ज्ञानाला अधिक महत्व होतं आणि ज्ञानाद्वारे मिळणारं जे ज्ञान आहे, म्हणजे वेदाद्वारे जे मिळणारं ज्ञान आहे, इतर तत्वचिंतकांनी सांगितलं ज्ञान, त्याद्वारे जीवन गतिमान चालू होतं. परंतु ज्ञान हे कुठनं मिळेल? तर सर्वसामान्यपणे ज्ञान जे काही मिळेल ते वेद, उपनिषद या ग्रंथातून मिळेल किंवा तत्कालीन जे काही जुने ग्रंथ होते त्या तत्कालीन भाषेतून मिळेल. परंतु त्या भाषेच्या मर्यादा होती. लोकभाषेमध्ये ते तत्वज्ञान रुजवता येणं अवघड होतं, म्हणजे सर्वसामान्यांना समजणं अवघड होतं. मग तत्कालीन संतांनी मध्ययुगीन कालखंडामध्ये महाराष्ट्रापुरताच बोलायचं झालं तर श्री चक्रधर, संत ज्ञानेश्वर, संत एकनाथ, रामदास, संत तुकाराम या लोकांनी तेच तत्वज्ञान तत्कालीन मराठी भाषेमध्ये आणलं किंवा सिंपल भाषेमध्ये आणलं, जे सर्वसामान्य कळेल अशा भाषांमध्ये आणलं. ओके. आणि त्यामुळं भक्ती संप्रदायाची थोडेसे उदय होताना मध्ययुगीन कालखंडामध्ये जास्त सहज लोकांच्या लक्षात येतं. वेरेच मध्ययुगीन कालखंडाच्या अगोदर ज्ञानमार्ग हाच एक मार्ग तत्वज्ञानामध्ये मान्य होता किंवा सर्व प्रचलित होता. मग त्यामध्ये काय काय आहे? एक म्हणजे जसं मी तुम्हाला म्हटलं आता लोकभाषा. लोकभाषा म्हणजे कुठली की श्री चक्रधरांनी तत्वज्ञान हे मराठीत सांगितलं. आपल्यापैकी किती जण मराठी भाषेचे जाणकार आहे किंवा मराठी मध्ये MA BA मध्ये विषय असेल तर त्यामध्ये आपण बघतो की लिहाचरित्र नावाचा मराठी ग्रंथ आहे, रुक्मिणी स्वयंवर नावाचा एक मराठी ग्रंथ आहे. त्यानंतर संत ज्ञानेश्वरांनी त्यांच्या असं लक्षात आलं की भगवद्गीता हा संस्कृत ग्रंथ आहे, मग त्याच्यावर त्यांनी भाष्य दिलं, भावार्थ दीपिका, की जे मराठीमध्ये होतं. आणि अशा प्रकारे भक्ती संप्रदायांनी महत्वाचं जे काम केलं, भक्ती मुवमेंटनी, ते लोकभाषेमध्ये तत्वज्ञान सांगायला सुरुवात केली. इतकंच करून थांबलं का? तर दुसरा असा प्रश्न होता की वेद उपनिषदाद्वारे मिळणारं जे ज्ञान आहे ते एक विशिष्ट वर्ण लोकच त्यातलं ते ज्ञान प्राप्त करू शकतील आणि ते इतर वर्णांना जे सांगतील वर्ण सिस्टीमनुसार ते बाकीच्यांनी फॉलो करायला पाहिजे. त्याच्यावर तुम्ही प्रश्न रेज करू शकत नाही आणि त्यावर जर प्रश्न रेज केला तर तुम्हाला तो अधिकार नाही असंही म्हणणारा एक वर्ग जनसामान्य समाजात तत्कालीन परिस्थितीमध्ये होता. आणि मग अशा वेळेला जर कोण तुम्हाला तत्वज्ञान लोकभाषेत सांगत असेल, तत्कालीन भाषेत सांगत असेल तर लोक तिथं अट्रॅक्ट झाले. आणि असं नाही, मग संत एकनाथ एका ठिकाणी असं म्हणतात की जर संस्कृत भाषा ही जी आहे ती जर ईश्वराने निर्माण केली असं जर म्हटलं तर मराठी भाषा ही काही कोणी दुसऱ्याने निर्माण केली का? असा प्रश्न संत एकनाथ सारखे तत्वचिंतक किंवा विचारवंत मांडतात आणि ते असं म्हणतात की तसं नाही.
त्या निमित्ताने म्हणून संस्कृत भाषेला जेवढं महत्व आहे तसंच लोकभाषेला महत्व प्राप्त झालं. आणि मग संतांनी भक्तांनी किंवा भक्ती संकल्पना ही थोडीशी संत परंपरेमुळे महाराष्ट्रात, बेंगॉलमध्ये आणि इतर काही भागामध्ये भारताच्या ही पुढे आली. इथपर्यंत क्लिअर आहे? इथं कोणाला काही विचारायचं असेल तर मग 1 मिनिट विचारा. सर नमस्कार. हा नमस्कार. बोला. मी रामेश्वर कंचे, गोविली महाविद्यालय कल्याण. सर ऑन्टॉलॉजी आणि मेटाफिजिक्स यामध्ये काय फरक आहे? कारण आपण सत्ताशास्त्राचा मेटाफिजिक्स असा अर्थ केलाय, तर मग ऑन्टॉलॉजीला आपण काय म्हणू शकतो? सत्ताशास्त्रामध्ये जेव्हा आपण विचार करतो फिलॉसॉफी ची एक ब्रँच मेटाफिजिक्स म्हणून, त्याची पुढची डेव्हलपमेंट ही फिलॉसॉफी ऑफ रिलिजन असं म्हटलं जातं, म्हणजे धर्माचं तत्वज्ञान. सत्ताशास्त्रामध्ये जे प्रश्न येतात की अंतिम सत्य म्हणजे काय, किंवा मानवी जीवनानंतरचं काही असं जीवन आहे का, त्यामधला एक महत्वाचा प्रश्न येतो की ईश्वर अस्तित्वात आहे का, आणि जर ईश्वर अस्तित्वात आहे तर त्याचं स्वरूप कसं आहे, तो निर्गुण आहे का सगुण आहे, आणि जर निर्गुण असेल तर मग तो सगुण का होतो, आणि जर सगुण असेल तर त्याची भक्ती का करावी आणि का करू नये, या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न धर्माचं तत्वज्ञानाच्या नावाच्या एका फिलॉसॉफीच्या ब्रँचेसमध्ये केले जातात. त्यामध्ये ऑन्टॉलॉजी समजण्यासाठी, ऑन्टॉलॉजी हा शब्द थोडासा रिलिजियस फिलॉसॉफीच्या जवळ जातो, ओके, आणि मेटाफिजिक्स हा शब्द थोडासा कोर फिलॉसॉफीच्या जवळ जातो असं म्हणता येईल. आणखीन पर्टिक्युलरली जर मराठीत शब्द करायचं म्हटलं ऑन्टॉलॉजीचं तर ते मला शोधावं लागेल, म्हणजे आता ऍट दिस मोमेंट मला आता आठवत नाही मराठी शब्द काय ऑन्टॉलॉजीला म्हणता येईल. पण जर आपण द दि वाडेकरांचं नावाचं एक खंड आहे मराठी तत्वज्ञानाचा विश्वकोश, जर त्यामध्ये बघितलं तर त्याला मराठी शब्द कदाचित सापडेल, ओके. नाही तर तसं ऑन्टॉलॉजी आणि मेटाफिजिक्स इतकं क्लोज आहे की त्यामध्ये अंतर करणं फार अवघड आहे. पण ऑन्टॉलॉजी हा फिलॉसॉफी ऑफ रिलिजन मध्ये वापरणारा शब्द आहे, वेरॅज मेटाफिजिक्स हे एक मोठी ब्रँच आहे. ठीक आहे, परत मी थोडस ब्रेक घेऊन व्याख्यानाकडे जातो, मूळ शब्दाकडे, विषयाकडे. तर अशा प्रकारे ही सगळी ज्ञान आणि भक्तीची जी एक गोष्ट आहे, ह्यामध्ये संतांनी, महाराष्ट्रातील संतांनी, आपण महाराष्ट्रापुरतच बोलतोय सध्या, एक वेगळं कॉन्ट्रीब्युशन आहे. एक म्हणजे लोकभाषा, दुसरं आहे सर्वसामान्यांसाठी ज्ञान, तिसरं आणखीन एक महत्वाचं असं सांगता येईल की सर्वांना अधिकार. त्यामध्ये मग एक उदाहरण मी तुम्हाला सांगतो. लिया चैत्र नावाच्या ग्रंथामध्ये हे उदाहरण येतं की श्री चक्रधर हे गोदावरी नदीच्या ठिकाणी असे भ्रमण करत करत त्यांचं विचार मांडत असतात, आणि एक दिवस त्यांचे एक शिष्य त्या नदीच्या थोड्याशा वरच्या भागात बसले असतात, आणि श्री चक्रधर म्हणतात की आता आम्हाला तत्वज्ञान सांगायचे किंवा काही प्रवचन सांगायची आता इच्छा आहे. तेव्हा त्यांचे असे शिष्य म्हणतात की तुम्ही सांगा, त्याला काय अडचण आहे. तर ते श्री चक्रधर असं म्हणतात की नाही, त्या अमुक अमुक एक शिष्य शिकी नाही, स्त्रिया ज्या आहेत त्याही त्या शिष्य परिवारात आहेत, त्यांना येऊ द्या, मग मी सांगेन. तो शिष्य असं म्हणतो की नाही, ते म्हणे ते जाऊ द्या, त्या स्त्रियाच आहेत, त्यांना काय तत्वज्ञानाचं किंवा त्यांना काय धर्माचं पडले, तुम्ही आम्हाला सांगा. श्री चक्रधर त्यांना असं म्हणतात की तुम्ही ते जीव आणि ते काय जीव लिहा, म्हणजे तुमच्या ठिकाणी असणारा जीव किंवा सोल, आत्मा असे वेगवेगळे शब्द वापरतात तत्वज्ञानामध्ये, तो असणारा जीव, आणि त्यांच्यामध्ये स्त्रियांमध्ये असणारा जीव लिहा. जीव हा काही वेगळा आहे का? नाही, असं सांगून श्री चक्रधर इथं स्त्री पुरुष समानतेविषयी विचार मांडतात. आणि त्यामुळं भक्ती संप्रदायाचे आणखीन एक कॉन्ट्रीब्युशन म्हणता येईल, ते म्हणजे स्त्री पुरुष समानतेचा विचार भक्ती संप्रदायाने मांडलेला दिसतो. याखेरीज अनेक वेळेला असं झालेलं आहे की ज्ञानाच्या बाबत एक विशिष्ट भाषेला पकडून विविध उपवास, विविध वतवैकल्ये चालताना दिसलं. फॉर एक्झाम्पल मराठवाडा विदर्भामध्ये हेमाद्री पंडित नावाचे एक अभ्यासक होऊन गेले, त्यांनी चातुर्वर्ण्य चिंतामणी नावाचा एक ग्रंथ लिहिला.
त्यामध्ये वर्णन केल्याप्रमाणे असं दिसून येतं की मध्ययुगीन म्हणजे यादव पिरियड मध्ये कर्मकांडाला इतकं लोक झुकले होते की सोमवारी अमुक एक देवतेचा उपवास, मंगळवारी अमुक एक देवतेचा उपवास, बुधवारी अमुक एक देवतेचा उपवास, गुरुवारी अमुक एक देवतेचा उपवास, आणि अशा पद्धतीने सर्व सामान्य लोक रोज एक काही ना काही व्रतवैकल्य करायचे. त्यामागचं काही तत्वज्ञान, हे करावं का न करावं, का करू नये, नाही केलं तर पाप, आणि केलं तर अडचण किंवा आणखीन काही गोष्टी या ह्याच्यामध्ये अडकल्यामुळे त्यावेळेला तत्कालीन भक्ती संप्रदायाने हे विचार क्लिअर करणं गरजेचं मानलं. ठीक आहे, हे एक झालं. दुसरं एक असं होतं, भारतीय तत्वज्ञानाच्या एकूण फ्रेमवर्क मध्ये असं बघितलं तर जेव्हा न्याय दर्शन, वैशेषिक दर्शन आणि इतर काही आस्तिक दर्शन यांच्या लिमिटेशन्स किंवा त्यांच्या ज्ञानाचा प्रभाव भारतीय समाजात जेव्हा पडत होता, परंतु काही कालखंडाने असं लक्षात आलं की हे जे ज्ञान सांगितलं जाते भाष्यांमध्ये ते काही मर्यादित लोकांपर्यंत होते, आणि मग आस्तिक दर्शनाचा उदय झाला. बौद्ध दर्शन असेल, चार्वाक दर्शन असेल, जैन दर्शन असेल. तर इतिहासाच्या अंगाने मग शंकराचार्यांनी इतर दर्शनातली जी चांगली गोष्ट आहे ते करून वेदांत दर्शन सांगितलं. ओके, आणि या वेदांत दर्शनाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. सर्व हिंदू असं म्हणूया पाहिजे तर हे सर्व वेदांत दर्शनाला मानणारे जास्त एक सुरुवात झाली, आणि तिथून मग शंकराचार्यांनी 4 आश्रम निर्माण केले वगैरे सर्व झालं, त्यावर भाष्य झालं. परंतु तत्कालीन परिस्थितीमध्ये पण शंकराचार्य हे अर्लियर शंकराचार्य बेसिकली हे ज्ञानाला महत्व देताना दिसतात. आणि मग परत प्रश्न असा येतो की ज्ञान म्हणजे काय? तर ज्ञान म्हणजे वेद उपनिषदातून मिळणारा जो काही गाभा आहे, त्यातून मिळणारे जे विचार आहेत ते, परंतु ते परत संस्कृतमध्ये. मग शंकराचार्यांचे पुढचे जो एक ब्रँच आहे मध्वाचार्य, निंबकाचार्य, या लोकांनी मग भक्ती विचार मांडले, आणि मग शंकराचार्यांचे जे तत्वज्ञान आहे ते इझी ऍक्सेप्टन्स भारतामध्ये झालं. तर वेद उपनिषदांच्या तत्वज्ञानामध्येही एक असा एक वर्ग होऊन गेला ज्याला स्कूल्स असं म्हणता येईल. पूर्वमीमांसक म्हणजे बाबा वाक्य प्रमाणम असं एक तत्वज्ञानामध्ये सांगितलं. म्हणजे बाबा वाक्य प्रमाणम म्हणजे जे काही ज्येष्ठ लोक सांगतील ते बरोबरच. मग वेदांची निर्मिती कोणी केली? जर तिथनं जे जे सांगितले ते खरं आहे असा जर प्रश्न विचारला तर पूर्वमीमांसक मध्ये असे 2 स्कूल्स आहेत. एक स्कूल असं म्हणतं की वेदांची निर्मिती ही ईश्वराने केली, त्यामुळे त्यामध्ये जे काही सांगितलं असेल ते बरोबर आहे, त्यामध्ये चूक असू शकत नाही. जर त्यामध्ये काही चूक असू शकेल तर ते आपली समजण्यामध्ये चूक आहे, त्यामुळे ते चुकीचं आहे. वेरॅज दुसरं स्कूल असं म्हणतं नाही, वेदांची निर्मिती ही मानवाने निर्माण केलेली आहे, त्यामुळे त्यामध्ये जर काही गोष्टी चुकत असतील तर त्या आपण काही क्रायटेरिया लावून, म्हणजे याला लक्षणं म्हणता येईल मराठी भाषेमध्ये, किंवा त्या गोष्टी आपण समजून. फॉर एक्झाम्पल वेद दर्शनांमध्ये काही असे शब्द येतात जसे संदैव. संदैव शब्दाचे 2 म्हणजे समजा कोणी यज्ञ करायला बसला असेल आणि कोणाला सांगितलं श माणसाने व माणसाला की संदैव घेऊन ये, तर संदैव शब्दाचे 2 अर्थ होतात. एक म्हणजे संदैव म्हणजे घोडा आणि एक संदैव म्हणजे मीठ. तर अशा वेळेला कुठला शब्द अभिप्रेत पकडायचा किंवा कुठला शब्द योग्य पकडायचा यासाठी काही क्रायटेरिया लावता येईल. किंवा वेद मध्ये काही अशी वाक्य येतात की ज्याचे एका वाक्याचे 2-2 अर्थ होतात, 3-3 अर्थ होतात, मग त्यातला कुठला अर्थ योग्य तो पकडायचा. तर ह्यासाठी इंडियन फिलॉसॉफीमध्ये हार्मोनिटिक्स, ज्याला म्हणतात सायन्स ऑफ इंटरप्रिटेशन, मराठीत म्हणता येईल अर्थनिर्धारण शास्त्र, हे एक डेव्हलप झालं. आणि त्यांनी मग त्यावर विचार मांडले की यातला कुठल्या कुठल्या अशा क्रायटेरिया लावता येईल की ज्यामध्ये एक्झॅक्टली वेदांमध्ये सांगितलंय त्यातला आपल्याला अर्थ घेता येईल. ठीक आहे, मग संतांकडे थोडस येऊ. महाराष्ट्राचं संतान पुरतं बोलण्याचं झालं भक्तीविषयी, तर चक्रधर असं म्हणतात की जे काही ज्ञान आहे त्या ज्ञानामध्ये वेदांद्वारे जे मिळणारं ज्ञान आहे ते माया नावाच्या देवतेपर्यंतच ज्ञान मिळू शकतं. त्याच्या पलीकडे जे ईश्वर कन्सेप्ट आहे की ज्याला मग कुठं नेती म्हणतील की ज्याला कोणीच समजू शकत नाही असं जे काही स्वरूप आहे ते वेदाद्वारे मिळू शकत नाही, की वेदाच्या त्या मर्यादा आहेत त्याच्या पलीकडे ईश्वर स्वरूप आहे.
संत ज्ञानेश्वर असं म्हणतात की वेदांची निर्मिती ही जेव्हा विष्णू भगवंत हे निद्रा अवस्थेत होते ते पुटपुटले आणि मग त्या पुटपुटण्यामध्ये ब्रह्मदेवतेने ते लिहून घेतले वेदांचे शब्द. त्यामुळे पुटपुटण्यामध्ये काहीतरी अडचण असू शकतात किंवा त्यात काही चुका असू शकतात, पण वेळेच स्वतः श्रीकृष्ण हे जागृत अवस्थेमध्ये वेदांचं ज्ञान भगवद्गीतेद्वारे सांगतात. त्यामुळे भगवद्गीता ही वेदांनी एवढीच इक्विव्हॅलेंट व्हॅलिड आहे किंवा प्रमाण असं म्हणतात. पुढे जाऊन संत तुकाराम असं म्हणतात, वेदांचा तो अर्थ आमासीचे ठाव, इतरांनी भावा भार माथी. ओके, मग इथं असं आमासाचं ठाव आहे तर म्हणताना संत तुकाराम असं म्हणतात की वेदामध्ये जे तत्वज्ञान सांगितलेलं आहे म्हणजे मानवतेचं तत्वज्ञान आहे, सर्व मानव ईश्वराची मुले नॉर्मल भाषेमध्ये सांगता येईल तर, किंवा सर्वांच्या ठिकाणी समता असायला पाहिजे, बंधुता असायला पाहिजे, हे जे काही प्रिन्सिपल्स आहे, हे जे तत्वज्ञान आहे हे अगोदरच्या लोकांनी एका पिढीने दुसऱ्या पिढीला नुसतं वेद पाठांतर करून घेतले, परंतु त्याच्या मागचं जे तत्वज्ञान आहे वेदांचा तो अर्थ म्हणजे समानतेचा जो अर्थ आहे तो आम्हाला म्हणजे इथं संत तुकाराम म्हणतात फक्त संतांना माहिती, बाकीच्याने नुसतं तो भार वाहिलेला आहे. म्हणजे एका ठिकाणाहून ते उचलून दुसऱ्या ठिकाणी सामान टाकण्याचं जे काम आहे ते इतरांनी केले, परंतु संत त्यातला अर्थ जाणतात. ओके, अशा प्रकारे भक्ती संप्रदायामध्ये ज्ञाना इतकंच भक्तीलाही महत्व आहे असं म्हणण्याचं काम या 3 संतांनी केलं असं म्हणता येईल. पुढं दैनंदिन जीवनामध्ये अजून किती वेळ सर मला सर 10 मिनिट अजून 10 मिनिट. मग दैनंदिन जीवनामध्ये काय म्हणता येईल तर दैनंदिन जीवनामध्ये इथं सगळा मिक्स वर्ग असल्यामुळे मला जास्त करून फोटो प्राध्यापक माझे 2-4 विद्यार्थी लोक दिसतात, त्यांच्यासाठी त्या प्रकारे असं म्हणता येईल. तर तत्वज्ञानामध्ये ही एक प्रश्न नेहमी राहिलेला आहे किंवा जो आताही येतो, दॅट इज द की ज्ञान श्रेष्ठ की भक्ती श्रेष्ठ. ओके, आणि हा प्रश्न अनेक वेळेला महाराष्ट्रापुरती म्हणण्याचं झालं तर लिहा चरित्र, पुढे जाऊन सूत्रपाठ आणि पुढे जाऊन महानुभावांचं एक भाष्य लक्षण स्थळ म्हणून त्यामध्ये ही चर्चा झालेली आहे. संत ज्ञानेश्वर ही ज्ञानोत्तर भक्ती किंवा भक्ती शक्य आहे का असा विचार मांडतात. का बरं असा विचार, असे प्रश्न काय येतात तर आपण अनेक चॅनल बघत असतो टीव्हीवर, साधना चॅनल, भक्ती चॅनल, आणखीन बरेच चॅनल असतात, त्यांची नावं सांगत नाही. हे चॅनल बघत असताना कुठं एक बारीक अशी एक लाईन मारणं अवघड पडतं की याला ज्ञान म्हणावं का याला भक्ती म्हणावं. ओके, कारण ते दोन्ही ज्या गोष्टी आहेत त्या एकमेकाला असं म्हणता येईल एका हाताने चालतात, एका बाजूने चालतात. कारण एखादी गोष्ट ज्ञान प्राप्त करण्यासाठी तुम्हाला काही एक गोष्टींवरही विश्वास ठेवावा लागतो. ओके, आणि गोष्टीवर जेव्हा तुम्ही विश्वास ठेवता तेव्हा तुम्ही एक प्रकारच्या भक्तीचा एक आस्पेक्ट तिथं तुमच्याकडे तिकडे दिसून येतो. कारण काहीतरी एक फाउंडेशन थिअरी जोपर्यंत तुम्ही ऍक्सेप्ट करत नाही, म्हणजे नॅचरल सायन्स जरी असतील तरी काहीतरी एक फाउंडेशन प्रिन्सिपल जोपर्यंत आपण ऍक्सेप्ट करत नाही पुढची थिअरी आपल्याला मांडता येत नाही. त्यामुळं ज्ञानालाही त्या अर्थाने थोडीशी एक मर्यादा आहे असं म्हणता येईल. भक्तीलाही मर्यादा आहे, कारण भक्ती करायची किंवा भक्ती संकल्पना स्पष्ट जरी करायचं म्हटलं तर त्याचे इतके अनेक आस्पेक्ट्स आहेत. पण मला वेळेच्या याच्यात मी फक्त सांगेन की भगवद्गीतेपुरती म्हणायचं तर कोणाला भक्त म्हणावं असा प्रश्न अर्जुन श्रीकृष्णाला विचारतो. तर त्यावेळेला त्यामध्ये असं त्यांनी सांगितलं भक्ताचे 4 प्रकार त्यात सांगितले, जे भावार्थ दीपिकामध्ये पण येतात की आर्त, अर्थार्थी, जिज्ञासू आणि भक्त. आर्त भक्त म्हणजे काय की ज्याला म्हणता येईल फार अडचण आली, मला अमुक XYZ दुःख झालं, की जो भक्त करतो आणि नेहमी रडत राहतो देवासाठी, तो म्हणजे आर्त. अर्थार्थी म्हणजे ज्याचं स्वतःच त्या भक्ती करण्यामागे काहीतरी धन किंवा पैसे, नॉर्मल भाषेमध्ये त्याचं जीवनामानाला त्याचं काहीतरी कनेक्शन होणार, तो अर्थार्थी. जिज्ञासू म्हणजे सगळी भक्ती करतात, लेट्स सी, मी पण बघतो तुमच्या भागामध्ये जर अजंठा बॉर्डरच्या तिकडे थोडं आत गेलं तर एक महानुभावांचं स्थान आहे जाळेचे देव म्हणून, तिकडे एक यात्रा भरते किंवा आपलं चला सगळेजण वारीमध्ये पंढरपूरला जातात, मी पण जाऊन बघतो.
असं नाही. असे जे भक्त आहेत त्याबद्दल भगवद्गीता असं म्हणजे ते जिज्ञासू, जिज्ञासा म्हणून जातात की हा एक मंदिराला जातो, चला मी पण जातो, बघूया काय होते, जिज्ञासा म्हणून. आणि तिसरा जो भक्त आहे ते असं म्हणतात भगवद्गीतेत, तो म्हणजे ज्ञानी भक्त. मग हा ज्ञानी भक्त श्रीकृष्ण त्या भगवद्गीते म्हणतात, असा जो ज्ञानी भक्त आहे तो मला प्रिय, कारण तो ज्ञानाद्वारे करणारी भक्ती ही जी आहे त्या भक्तीला ज्ञानाची जोड देते. ओके. पुढं संत ज्ञानेश्वरही असं म्हणतात एका ठिकाणी, जोपर्यंत आपण भक्त आणि ईश्वर असा भेद करणार नाही तोपर्यंत भक्ती शक्य नाही. ओके. जोपर्यंत ड्युअलिझम इज नॉट देअर, वी कॅनॉट कन्सिडर or we cannot prove there is a concept called monism. म्हणजे जोपर्यंत ब्रह्म सत्यम जगत मिथ्या असं जरी म्हटलं तरी जोपर्यंत दोन गोष्टी आहे असं म्हणून सुरुवात करत नाही अभ्यासाला, तोपर्यंत ब्रह्म सत्य म्हणणं शक्य नाही, किंवा एकच आहे असं म्हणणं शक्य नाही. संत ज्ञानेश्वर पुढे जाऊ असं म्हणतात. त्यासाठी ते सुरुवातीला म्हणतात भक्तीसाठी द्वैतवादाची सुरुवातीला आवश्यकता आहे. असे अनेक आस्पेक्ट्स आहेत भक्तीचे की ज्याबाबत आपल्याला म्हणता येईल. परत मागं येऊ तर मी असं म्हणत होतो की या चैत्र सूत्रपाठ आणि लक्षण रत्नाकर नावाचं महानुभावांचं भाष्य की ज्यामध्ये हा विचार येतो की ज्ञानापसी प्रेम उत्तम असं म्हटलंय. तर ज्ञानापेक्षा प्रेम इन द कन्सेप्ट ऑफ भक्ती हे उत्तम आहे का, आणि जर आहे तर किती त्याचे मग काही आणखीन गोष्टी आहे का. मग जसं संत रामदास सांगतात 9 प्रकारची भक्ती हे ऍक्सेप्ट केली जाते का, त्यामध्ये आणखीन काही गोष्टी आहेत का. मग 9 प्रकारच्या भक्तींमध्ये जसं नामस्मरण आहे, पूजन आहे, अर्चन आहे, आरती आहे, आणखीन बऱ्याच गोष्टी आहेत. या सगळ्या ऍज इट इज ऍक्सेप्ट करता येईल का, आणि ते करताना परत कुठल्या ज्ञानाची आवश्यकता आहे, हा एक ट्विस्ट आहे. आणि दुसरं ज्ञानाविन वैराग्य ते काय बापले असं नावाचं एक वचन येतं सूत्रपाठामध्ये की जर तुम्हाला ज्ञानच नसेल तर तुम्ही भक्ती कशी करणार. ओके. म्हणजे XYZ प्रकारची भक्ती करणारे तुम्ही, म्हणजे नामस्मरण करणारे, आरती करणारे, तर ते करत असताना तुम्हाला ज्ञानच नाही जर, तर त्या बेसिसवर तुम्ही करत असलेली भक्ती योग्य आहे का अयोग्य हे कसं करणार. ओके. असा हा तत्वज्ञानाचा एक मूळ प्रश्न जो आहे तो अजून राहतोच की ज्ञान श्रेष्ठ का भक्ती श्रेष्ठ. मग परत मी माझ्या मूळ विषयाकडे येतो, ज्याला कोर टॉपिक जे मला दिलेला आहे. महत्वाचे जे गोष्टी भक्ती या द कॉन्ट्रीब्युशन ऑफ भक्ती सेक्ट्स इन फील्ड ऑफ फिलॉसॉफी असं जे म्हणता येतात. तर जे विविध सेक्ट्स जे झाले की ज्यामध्ये महाराष्ट्रापुरतीच मी बोलतोय जास्त करून, वारकरी संप्रदाय, महानुभाव संप्रदाय, तर कारण वेळेत ते मर्यादित आहे, त्यामध्ये त्यांचं कॉन्ट्रीब्युशन हे आहे की भाषा नावाची गोष्ट जी आहे, लोकल भाषेला एक खूप महत्व या विविध संप्रदायांमुळे महत्व प्राप्त झालं. आणि लोकभाषेमध्ये, नॉर्मल भाषेमध्ये म्हणता येईल, तत्वज्ञान सांगण्याला सुरुवात झाली. इझी टू ऍक्सेप्ट, लोकांना इझी टू ऍक्सेप्ट झालं. लोकांना हे लक्षात येऊ लागलं की फक्त आयुष्यभर एक प्रकारचं काम करणं जीवन जगणं नाही, त्याच्या सोडून आणखीन वेगळं काहीतरी एक जीवन आहे, जग आहे की ज्याचा अभ्यास करायची गरज आहे, ज्याविषयी ज्ञान प्राप्त करायची गरज आहे, आणि ते लोकभाषेमध्ये आलं. हे एक. दुसरं ज्या डिफरन्सेस होत्या त्या बऱ्यापैकी मर्ज करण्याचं काम, म्हणजे कमी करण्याचं काम किंवा नष्ट करण्याचं काम हे विविध भक्ती संप्रदायांमध्ये केलं. म्हणजे त्यामध्ये श्रीमंत गरीब, जातीयता, स्त्री पुरुष समानता साठी जे लागतं आवश्यक आहे ते तत्वज्ञान भक्ती संप्रदायाने सहज सोप्या भाषेमध्ये जनमानसांपर्यंत पोहोचवलं. अशा अनेक गोष्टी आहेत की ज्यांची वैशिष्ट्य भक्ती संप्रदायांमुळे किंवा भक्ती तत्वज्ञानामुळे संतांनी सांगितलेल्या, संप्रदायांनी सांगितलेल्यामुळं ते इंडियन फिलॉसॉफीमध्ये त्यांचं एक महत्वाचं कॉन्ट्रीब्युशन आहे असं म्हणता येईल. त्याच्यावर काही प्रश्न असेल तर विचारा, मग आपण त्यावर चर्चा करूया. आहे का कोणी अवेलेबल? हॅलो. हा बोला मॅडम. सर चौधरी नाटक. Am I audible? येस मॅम, प्लीज कंटिन्यू. तुम्ही संत साहित्याबद्दल बोलता आहात
आणि मेटाफिजिकल वर्ल्ड बद्दल पण तुम्ही बोलता आहात. हो. तर संत साहित्याबद्दल वाचन करत असताना मनात एक सहज प्रश्न येतो की संत तुकाराम जे सदेह ईश्वर लोकी गेले, असं जातो की त्यांना विमान पाठवलं, तो एक मेटाफिजिकल एक्सपिरियन्स झाला तो. कदाचित त्या काळातल्या लोकांनी तो काहींनी अनुभवला असेल, काहींनी अनुभवला नसेल. त्याद्वारे ते सांगितलं गेलं की त्यांना विमान आलं आणि ते सदेह ईश्वर लोकी गेले वगैरे. तर याबद्दल तुम्ही काय एक्सप्लेन करून सांगू शकतात की हे कसं शक्य आहे आणि आहे का हे? आणि आहे अर्थात माझा विश्वास आहे, प्रश्नच नाही, म्हणूनच तुम्ही एक अभ्यासू व्यक्ती आहात अजून या बाबतीत, म्हणून तुमच्याकडनं मला काही थोडस माहिती मिळाली तर चांगलं होईल. असं आहे, मी लग बाय माझी PhD जी आहे ती प्राध्यापक सदानंद मोरे यांच्याकडे झाली, जे संत तुकारामांचे सध्याचे वंशज म्हणून मानले जातात. आणि सध्या त्या तत्वज्ञान नामदेव अध्यासनचे प्रमुखही आहेत आमच्या विद्यापीठामध्ये. त्यांना मी स्वतः प्रश्न केला, ओके, एकदा. तर त्यांनी मला जे रिस्पॉन्स दिलं, दॅट इज समथिंग लाईक दॅट, की ते म्हटले तो वेगळा मुद्दा आहे, तो वादातीत मुद्दा आहे. जे तत्वज्ञान लोक सांगतात आपल्याला ते घेणं गरजेचं आहे. जे वादाचे मुद्दे आहेत त्याच्यासाठी वेगळी बैठक करावी लागेल, त्यासाठी वेगळा आणखीन अभ्यास करावा लागेल. आणि त्यांना प्रूव्ह कसं करणार आपण, जसं लोकभाषेमध्ये सोडून द्या थोडस, आत्ताच्या न्यूज मध्ये जाऊ दे, तो वादाचा. आणखी असे अनेक गोष्टी असतात की ज्यांना आपण प्रूव्ह कसं करणार. तर त्यामध्ये एक महानुभावाचं एक नाना पेठेमध्ये पुण्यात एक व्याख्यान झालं होतं, त्यामध्ये एक शास्त्रज्ञ मला भेटले होते. त्यांनी मला असं सांगितलं की सायन्स काही वर्षांनी इतकं पुढे जाईल की ते व्हॉइसेस पकडणार. म्हणजे जर हे जग अवकाश असं पकडलं आणि त्यामध्ये जर तुम्ही काही बोलताय तर ते शब्द पकडणारं मशीन असेल आणि ते प्रत्येक काळातले शब्द पकडेल. आणि जर असं झालं तर अनेक वर्षातलं आपल्याला शब्द जे काही प्रोनाउन्सिएशन झाले ते त्यामध्ये कॅच करता येईल आणि ते कॅटेगराईज करता येईल आणि त्यातनं आणखीन संशोधनामध्ये भर पडेल. तर तो एक असा प्रश्न आहे की ज्याला उत्तर देणं फार अवघड आहे. ओके, जर त्याला मी म्हटलं यस तरी अडचण, बिकॉज मी ते काही प्रूव्ह करू शकत नाही. म्हटलं नो तरी ते अडचण आहे, त्यात प्रूव्ह करणं शक्य नाही. ओके, याच्याशी संबंधित काही लिखाण आहे का की याच्या संदर्भात बघा, मी सावरकरांचं एक पुस्तक, सावरकर बहुतेक लेखक असावे, की संत तुकाराम वैकुंठ गमन की हत्या. अच्छा, आज रोजी मॅडम काही प्रूव्ह करणं हे फार हे असतं. म्हणजे इंडियन फिलॉसॉफीचे तसं एक वैशिष्ट्य आहे की इंटरप्रिटेशन्स ऑफ इंटरप्रिटेशन, म्हणजे त्याची प्रत्येक गोष्ट हे सांगत राहतात लोक. म्हणजे फॉर एक्झाम्पल, मी हा रेडमी 7-8 फोन घेतोय, त्याचे काही फायदे नुकसान आहे का? रेडमी कंपनी कधीच म्हणणार नाही मला त्याचं काही नुकसान आहे. ते म्हणाल त्याच्यात सगळेच फीचर्स आहेत, ते कमी पैशात आम्ही तुम्हाला चांगलं बजेट दिले. वेरेज कॉम्पिटिटर कंपनी म्हणेल नाही, सोनी किंवा आणखी ते म्हणेल नाही ह्याच्यात हे फीचर्स नाही, हे आणखीन गोष्टी. तसा अभ्यासक एक गोष्टीवर सांगत नाही, मी आणखीन थोडं पुढे जाऊन डेअरिंग करून सांगतो. तसं डेअरिंग करायला पाहिजे. छत्रपती शिवरायांबद्दलही अनेक चरित्र आहेत. प्रत्येक जण आपल्या प्रकारे इंटरप्रिट करतात, कुठलं एक टेक्स्ट आपण इंटरप्रिटेशन करणार. मी अशा वेळेला संत रामदासांची मदत घेतो विथ ड्यू रिस्पेक्ट. संत रामदास त्यांच्या एका ठिकाणी असं म्हणतात, जयास जैसे भासले तैसे तयाने लेखनत्व केले, परंतु हे ज्याने त्याने ओळखून घ्यावे कुशाग्र बुद्धीने. जो तो लिहित असतो लेखक, तो त्याला जसं वाटलं, ओके, त्याचं जसं सोशो पॉलिटिकल बॅकग्राऊंड असेल, इकॉनॉमिकल बॅकग्राऊंड असेल, आणखीन बॅकग्राऊंडवर लेखक लिहित असताना जनरली अवॉइड करायला पाहिजे. असे फार कमी लेखक आहेत की ज्यांनी विदाऊट प्रिसपोजिशन फिलॉसॉफीच्या भाषेमध्ये इपोके करून लिहिलेलं आहे. असं लेखक आपल्या पद्धतीने लिहित असतात. त्यामध्ये ज्यांनी त्यांनी आपल्या हुशारीने त्यातला जो सार आहे तो घ्यावा आणि बाकी सगळं सोडून द्यावं. थँक्यू सर. सर हॅलो. हा सर, मला प्राध्यापक SP झनके. हा बोला सर. मला प्रश्न असा आहे की कर्म सिद्धांत हा फिलॉसॉफीचा भाग येतो का, आणि येत असेल तर त्याच्यातला आध्यात्मिक जो भाग आहे तो कसा त्याचं विश्लेषण कसं करता येईल?
हा, ह्याचं उत्तर घेण्यासाठी मी भगवद्गीता नावाच्या टेक्स्टचा उपयोग घेतो सर. एक म्हणजे ते असं म्हणतात की कर्म सिद्धांत जर म्हणायचा असेल तर कुठलीही ऍक्शन केली की त्याला एक रिॲक्शन असते. कुठलीही कृती केली की त्याचे काहीतरी फ्रुट्स असतात, त्याचे काहीतरी परिणाम असतात. मग ते परिणाम चांगले आणि वाईट असतात. आणि जर त्याचे परिणाम चांगले असेल तर माणूस त्याला इझिली ऍक्सेप्ट करायला तयार असतो, आणि जर त्याचे परिणाम वाईट असतील तर तेही त्यांनी इझिली ऍक्सेप्ट करायला पाहिजे, परंतु ते होत नाही. तर ते असं म्हणतात की तत्वज्ञानामध्ये बेसिकली आस्तिक दर्शन जे आहे ते कर्म सिद्धांत संकल्पना मानतात. म्हणजे ज्याप्रमाणे कर्म त्याप्रमाणे फळ. त्यामध्ये आणखीन एक निष्काम कर्मयोग नावाची एक कन्सेप्ट आहे की जे ते असं म्हणतात की तुम्ही कर्तव्य करताना फळाची इच्छा न करता कर्तव्य करा. ओके, म्हणजे एखादं व्याख्यान देताना असं विचार करू नका की तुमचा विद्यार्थी पास होईल, तुमच्या विद्यार्थ्याला वाटेल, प्राचार्यांना वाटेल की मी व्याख्यान देतोय, मी माझं कर्तव्य करतोय, त्यांनी मला XYZ फ्रूट मिळेल. तुम्ही शिक्षक आहे, तुम्ही कर्तव्य करा आणि जे काही फळ मिळणार आहे त्यानुसार ते मिळेल. ड्युटी फॉर ड्युटी 6 असं नाव कांट, इन्युमल कांट नावाचं तत्वचिंतक कोण गेले, त्यांनी जे म्हटलं त्याचा थोडासा उपयोग इथं मला वाटतं करता येईल. सर्वजण मानत नाही सर कर्म सिद्धांत, खास करून आस्तिक दर्शनांचा त्याच्यावर भर आहे. नास्तिक दर्शन नाही करत त्याच्यावर कर्म सिद्धांतावर. हा बोला सर. हा म्हटलं आपल्या या ऑनलाईन पिरियोडिक सेशन मध्ये आपल्या पहिल्या सत्रामध्ये आपण सर तुमचं नाव नाही माहिती मला दिसत नाही. हा कॉम्प्युटर सायन्स मधनच आहे का? हा बोला सर. हा बोला सर. म्हटलं ह्या पहिल्या सेशन मध्ये आपण दिलेल्या विषयावर भक्ती सेट्सवर अतिशय सविस्तर असं व्याख्यान दिलेलं आहे, मार्गदर्शन केलेलं आहे आणि शेवटी शंका समाधान देखील आपण करण्याचा खूप चांगला प्रयत्न केला. की प्रश्न तेव्हाच उपस्थित होतात की संबंधित विषय जेव्हा श्रोत्यांच्या ध्यानामध्ये किंवा मनामध्ये रुजत जातो तेव्हाच प्रश्न निर्माण होतात आणि प्रश्न हे नेहमीच निर्माण झाले पाहिजे आणि उत्तरही मिळालं पाहिजे. हाच खरा ज्ञानयोग आहे असं मला वाटतं. आपल्या या पहिल्या सेशनमध्ये आपण अनेक मुद्द्यांना स्पर्श करून तत्वज्ञानाच्या अनुषंगाने त्या मागची भूमिका मांडण्याचा प्रयत्न केला आणि अशा प्रकारच्या ऑनलाईन पिरियोडिक लेक्चर सेशनचा उद्देशच तो आहे की असं विचार मंथन हे सगळ्या वक्त्यांमध्ये, बुद्धिजीवींमध्ये व्हायला पाहिजे. तर विभागाच्या वतीने मी आपले खूप खूप आभार मानतो आणि या पहिल्या सेशनचं औपचारिक आभार मानण्यासाठी प्राध्यापक डॉक्टर प्रफुल्ल इंगोळे सर यांना मी आमंत्रित करतो. नमस्कार सर. आज प्रोफेसर डॉक्टर श्रीधर आकाशकर सरांनी तत्वज्ञानाच्या क्षेत्रात भक्ती संप्रदायाचे योगदान या विषयाअंतर्गत तत्वज्ञान म्हणजे काय, मानवी ध्येय पूर्ण करण्यासाठी जी काही 4 तत्व आवश्यक आहेत, त्याचबरोबर भारतीय तत्वज्ञान, अंतिम सत्य, तत्वज्ञानाच्या विविध शाखा, भक्तीचे विविध प्रकार, त्याचबरोबर मध्ययुगीन काळातील माधवाचार्यापासून ते श्री चक्रधर स्वामी, संत ज्ञानेश्वर महाराज, संत एकनाथ महाराज या सर्वांचे जे काही भक्ती संप्रदायाशी संबंधित असलेले विचार आहेत त्या सगळ्यांचा त्यांनी उहापोह इथे केलेला आहे. आणि त्यांच्या व्याख्यानाचा जर सार सांगायचा झाला तर हिंदू मुस्लिम ऐक्य, समता, बंधुता, नैतिकता आणि मानवता धर्म या गोष्टीचा आपण जो उहापोह केला आणि जे मार्गदर्शन केलं त्याबद्दल महाविद्यालयाच्या वतीने आकाशकर सर मी आपले मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि पुढील सूत्र हे प्राध्यापक पुरुषोत्तम महाजन यांच्याकडे सुपूर्द करतो. धन्यवाद. धन्यवाद सर. आपण आजच्या ऑनलाईन पिरियडिक लेक्चरचे दुसरे सत्र आपण सुरू करीत आहोत. भुसावळ कला विज्ञान आणि पु नाहटा वाणिज्य महाविद्यालय भुसावळ आणि इंडियन काउन्सिल ऑफ फिलॉसॉफिकल रिसर्च ICPR न्यू दिल्ली
यांच्या संयुक्त विद्यमाने आज आपण ऑनलाईन पिरियडिक लेक्चर सिरीज या सत्राचं आपण आयोजन केलेलं आहे. आता हे दुसरं सत्र आपण सुरू केलेलं आहे. आजच्या या दुसऱ्या सत्राला प्रमुख वक्ते लाभलेले आहेत. मुर्जीजेटा महाविद्यालयातील तत्वज्ञान विभाग प्रमुख आदरणीय डॉक्टर रजनी सिन्हा मॅडम, त्यांचं मी शब्दसुमनांनी स्वागत करतो. तत्वज्ञान हा सर्व मानवाचा जिव्हाळ्याचा एक विषय आहे. तत्वज्ञान विषयाद्वारे मानवी जीवनाचं जीवनमूल्य मानवी जातीला निश्चितच मिळतं. प्राचीन साहित्यामध्ये तत्वज्ञानाचं मूल्य रुजलेलं आपण बघतो. तत्वज्ञानाद्वारे मानवी जीवनाला दिशा देण्याचं कार्य हे केलं जातं. प्रसिद्ध तत्वज्ञ विचारवंत स्वामी विवेकानंद यांनी असं सांगितलेलं आहे की तत्वज्ञान हा मानवी उन्नतीचा गाभा असून तत्वज्ञानाच्या आधारे मनुष्याचे कल्याण झाल्याचे आपल्याला दिसून येते. हे तत्वज्ञान मानवाला माणूस म्हणून जगण्यास प्रेरणा निश्चितच देते. अशा या तत्वज्ञानाचा अंगीकार आपल्याला आजच्या या ऑनलाईन पिरियडिक लेक्चरद्वारे आपल्याला करायचं आहे. आजचं हे दुसरं सत्र. आजच्या या दुसऱ्या सत्राचे प्रमुख वक्ते आदरणीय डॉक्टर रजनी सिन्हा मॅडम यांचं पुनश्च मी एकदा शब्दसुमनांनी स्वागत करतो. आजच्या या प्रमुख वक्त्याचा परिचय करून देण्यासाठी मी डॉक्टर राजेंद्र तायडे यांना विनंती करतो की त्यांनी आदरणीय डॉक्टर रजनी सिन्हा मॅडम यांचा परिचय करून द्यावा. हेलो हेलो. हाँ सर. आवाज आ रही सर? हो सर, येतोय आवाज. ठीक है. नमस्कार, मैं प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र तायडे आप सभी महानुभावों का शब्द सुमनों से स्वागत करता हूं. आप सभी को ज्ञात है कि आज विश्व तत्वज्ञान दिन है. इस उपलक्ष्य में हमारे बीच प्रमुख अतिथि के रूप में जलगांव एमजे कॉलेज के तत्वज्ञान विभाग के विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर रजनी सिन्हा मैडम जी हमारे बीच आभासी पटल के माध्यम से जुड़े हुए हैं. मैं उन्हें प्रणाम करता हूं. धन्यवाद सर. प्राध्यापक डॉक्टर रजनी सिन्हा मैडम जी का परिचय करना हमारा उत्तरदायित्व है. उनका परिचय इस प्रकार से है. प्राध्यापक डॉक्टर रजनी सिन्हा मैडम जी एमजे कॉलेज के तत्वज्ञान विभाग की विभाग प्रमुख है. उन्हें यूजी और पीजी का अध्ययन अध्यापन का लगभग 16 वर्ष का अनुभव है. वे बोर्ड ऑफ स्टडीज के मेंबर है. इसी के साथ आप अखिल भारतीय दर्शन परिषद, भारतीय महिला दार्शनिक परिषद, महाराष्ट्र प्राचार्य विद्या परिषद और महाराष्ट्र गांधीवादी तत्वज्ञान परिषद के आजीवन सदस्य है. भारतीय दार्शनिक अनुसंधान परिषद नई दिल्ली द्वारा आयोजित भारतीय महिला दर्शन परिषद और महाराष्ट्र तत्वज्ञान परिषद की ओर से राज्य स्तरीय सम्मेलन और संगोष्ठी का आयोजन आपके सहयोग और मार्गदर्शन में होते रहे हैं. तत्वज्ञान विषय के अलावा आपका रुझान हिंदी साहित्य के प्रति हमें भी देखने को मिलता है. उनकी एक पुस्तक 2019 में प्रकाशित हुई जिसका शीर्षक है गांधी और कबीर के नाटक विचार एक आलोचना. इसके अलावा उनके लगभग 15 से भी अधिक नेशनल इंटरनेशनल पेपर प्रकाशित हुए हैं. उनका नेशनल इंटरनेशनल सेमिनार कॉन्फ्रेंस में सहभाग रहा है. तो इस प्रकार यह उनका परिचय देना संभव होता है. अगली कार्यक्रम की कड़ी प्राध्यापक डॉक्टर महाजन सर को मैं सौंपता हूँ. धन्यवाद. धन्यवाद सर. आज आपल्याला लाभलेले अनुभवी आणि अभ्यासू वक्ते आदरणीय डॉक्टर रजनी सिन्हा मॅडम यांना मी जास्त वेळ न घेता विनंती करतो
की त्यांनी आजच्या या ऑनलाईन पिरियडिक लेक्चरचं दुसरं सत्र सुरू करावे आणि आम्हा सर्वांना मार्गदर्शन करावे. आदरणीय डॉक्टर रजनी सिन्हा मैडम. धन्यवाद सर. इस आभासीय पटल पर उपस्थित आज के कार्यक्रम के मुख्य अतिथि डॉक्टर महेश भाऊ फलक, प्रेसिडेंट ताप्ती एजुकेशन सोसाइटी भुसावल आर्ट साइंस एंड नाहटा कॉमर्स कॉलेज, श्री महेश भाऊ फलक, चेयरमैन ताप्ती एजुकेशन सोसाइटी भुसावल आर्ट साइंस एंड पीओ नाहटा कॉमर्स कॉलेज, श्री संजय जी नाहटा, ट्रेजरर ताप्ती एजुकेशन सोसाइटी भुसावल आर्ट साइंस एंड पीओ नाहटा कॉमर्स कॉलेज, और प्राचार्य प्रिंसिपल डॉक्टर मीनाक्षी वायकोले मैडम. आज के हमारे इस कार्यक्रम के जो वक्ता हैं डॉक्टर श्रीधर आकाशकर सर, डॉक्टर हरीश नवले सर, और विभाग नाहटा कॉलेज के डिपार्टमेंट ऑफ फिलोसफी के विभाग प्रमुख डॉक्टर प्रमोद अहिरे, और आज के कार्यक्रम के कोऑर्डिनेटर डॉक्टर सचिन राजपूत. मैं आप सभी को मेरा प्रणाम आप लोग स्वीकार करें. कार्यक्रम आज का जो ये आभासीय पटल पर ये व्याख्यान का आयोजन किया गया है, उसमें उपस्थित सभी प्राध्यापक और शोधार्थी के बिना तो ये हमारा कार्यक्रम पूर्ण नहीं हो सकता है. तो उन सभी को हमारे तरफ से बहुत बहुत बधाई और मैं नमस्कार करना चाहती हूँ कि आप सभी इस आभासीय पटल पर उपस्थित होकर इस व्याख्यान को सफल बनाने में योगदान दे रहे हैं. आज विश्व दर्शन दिवस का आयोजन नाहटा कॉलेज में इस ऑनलाइन से हो रहा है. इस आभासीय पटल पर शुरू हुआ है. विश्व दर्शन दिवस क्यों मनाया जाता है? विश्व दर्शन दिवस में हम सभी दार्शनिकों का, जितने भी दार्शनिक हैं इस विश्व में, सभी दार्शनिकों के सम्मान में मनाते हैं, जिन्होंने संपूर्ण विश्व को स्वतंत्र दार्शनिक विचारधारा के लिए प्रोत्साहित किया. और इसका उद्देश्य वैश्विक दार्शनिक विरासत को साझा करने के लिए एवं विश्व के सभी लोगों को नए उत्कृष्ट विचारों के साथ एक बुद्धिजीवी समाज की संरचना एवं परिष्कृत विचारों के निर्माण का मार्ग प्रशस्त करने के लिए किया जाता है. इसी संदर्भ में आज हम लोग यहाँ पे अपने विचारों को साझा करने के लिए इस आभासीय पटल पर उपस्थित हुए हैं. आज का विषय है हमारा फिलोसॉफिकल एथिक्स ऑफ ह्यूमन इम्पैक्ट ऑन एनवायरनमेंट, पर्यावरण पर मानव प्रभाव की दार्शनिक नैतिकता. पर्यावरण को स्वच्छ एवं संतुलित होना मानव सभ्यता के अस्तित्व के लिए बहुत ही आवश्यक है. पाश्चात्य सभ्यता को तो यह तथ्य 20वीं सदी के उत्तरार्ध में ही समझ में आया, जबकि भारतीय मनुष्यों ने तो इसे वैदिक काल में ही अनुभूत कर लिया था. हमारे ऋषि मुनि जानते थे कि यह हमारा जो ये शरीर है ये पंच तत्वों से ही निर्मित, पृथ्वी, जल, अग्नि, वायु और आकाश. पंच स्वंतु पुरुष अविवेशतानंत्य पुरुषे अर्पितानि. उन्हें इस तथ्य का आभास हो चुका था कि यदि इन 5 तत्वों में से किसी एक भी दूषित हो जाए, कोई भी एक तत्व दूषित हो गया, तो उसका दुष्प्रभाव मनुष्य के जीवन पर पड़ना अवश्यंभावी. इसी संदर्भ में कहा गया है, ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. अर्थात
हम प्रकृति से उतना ही ग्रहण करें जितना हमारे लिए आवश्यक है, और प्रकृति की पूर्णता को हानि ना पहुंचाएं, क्षति ना पहुंचाएं। यह हमारा उत्तरदायित्व भी है और हमारा कर्तव्य भी है। पर्यावरण का संरक्षण मनुष्य की जाति के लिए एक युग धर्म के समान है। जैसे जैसे इस विधा पर अनुसंधान होता चला जा रहा है, गहन अनुसंधान हो रहा है और आगे भी होगा और हो भी चुका है। सभी इस निष्कर्ष पर पहुंच रहे हैं कि पर्यावरण मात्र स्थूल प्रकृति तक सीमित नहीं है। डीप इकोलॉजी के प्रवर्तक ऐसी धारणाएं व्यक्त की हैं कि एवं सटीक वैज्ञानिक प्रतिपादन प्रस्तुत किए हैं, जिससे ज्ञात होता है कि यह प्रकृति समग्र इकोसिस्टम के रूप में एक विराट हृदय के समान धड़कती है, श्वास लेती है। समष्टि में व्यष्टि रूपी घटक की तरह हम भी उसके ही अंग हैं। यदि चैतन्यता के स्तर पर यह गहरा चिंतन किया जाए तो प्रकृति की पहुंचाई गई थोड़ी हानि क्षति हमें भविष्य की पीढ़ी के अंग प्रत्यंगों को पहुंचाई गई हानि होगी। पर्यावरण एक व्यापक शब्द है। यह उन संपूर्ण शक्तियों, परिस्थितियों एवं वस्तुओं का योग है जो मानव जगत को प्रवृत्त करती है और उसकी क्रियाकलापों को अनुशासित भी करती है। हमारे चारों ओर जो विराट प्राकृतिक परिवेश व्याप्त है, उसे ही हम पर्यावरण कहते हैं। पर्यावरण के विभिन्न घटकों और अवयवों के बीच ही जीवों का अस्तित्व भी निर्भर करता है। इसके चारों ओर उपस्थित हमारे चारों ओर उपस्थित प्राकृतिक एवं अप्राकृतिक परिस्थितियों का योग है जो मनुष्य को प्रभावित करता है और मनुष्य जिसे प्रभावित करता है। विश्व शब्दकोश में लिखा है कि पर्यावरण उन सभी दशाओं, प्रणाली एवं प्रभावों का योग है जो जीवों और उसकी प्रजातियों के विकास, जीवन और मृत्यु को भी प्रभावित करता है। पर्यावरण एक आवरण है जो कि जीवों के चारों ओर उपस्थित एवं उनके जीवन में निर्वहन, परिष्करण एवं स्वास्थ्य में उचित सिंचन पैदा करता है। यानी जल, थल, वायु तीनों के जैविक अथवा अजैविक रूप में उपस्थित अवयव पर्यावरण के ही भाग हैं। इससे स्पष्ट है कि जैविक और अजैविक सभी वस्तुओं का प्राणी मात्र पर एकजुट प्रभाव को ही हम पर्यावरण कहते हैं। निसंदेह इसमें पेड़ पौधे, वनस्पति, भूमि, वायु, जल, प्रकाश सभी आते हैं, सभी सम्मिलित हैं। उन्हें पर्यावरण की संकल्पना उन स्थितियों से है जिसमें जीव की संपूर्ण मूलभूत आवश्यकताओं की पूर्ति हो सके, वह सुखमय जीवन बिता सके। पर्यावरण प्राणी जगत के लिए ऐसा ही है जैसा कि चेतन तत्व जीवात्मा के लिए है। हम प्रकृति से अगर हम छेड़छाड़ करते हैं, अगर हम प्रकृति हमें बहुत सारी चीज देती है, लेकिन जब हम इससे छेड़छाड़ करते हैं तो उसका क्या परिणाम होता है? पर्यावरण को अगर हम दूषित करते हैं तो उसका क्या परिणाम होता है? तो उसका परिणाम अभी जैसे हमारा ये कोविड-19 कोरोना है, ये क्या है? ये हमने पर्यावरण को इतना दूषित कर दिया, इतना ज्यादा दूषित कर दिया कि ये उसका ही परिणाम है। एक्सप्लॉयटेशन किया हमने पर्यावरण का, जिसका ये परिणाम हमें दिख रहा है। तो पर्यावरण को स्वस्थ और सुरक्षित रखना हमारा कर्तव्य बनता है, हमारा उत्तरदायित्व बनता है कि हम इसे स्वस्थ रखें, स्वच्छ रखें। प्रकृति और मानव एक दूसरे से संबंधित है। प्रकृति स्वभाव से संतुलित पर्यावरण के द्वारा मनुष्य को स्वस्थ जीवन प्रदान करती है। प्रकृति को हम एक विराट शरीर की तरह हम देखते हैं।
जीव जंतु वृक्ष वनस्पति के जितने भी हैं सभी के सहयोग से ये हमारा ये जो शरीर है स्वस्थ रहता है, संतुलित रहता है, सभी के सहयोग से। तो जिस प्रकार मनुष्य का शरीर के किसी एक अंग में खराबी आ जाने पर कार्य में जो भी कार्य हम करते हैं उसमें बाधा आती, कभी भी कुछ अगर हो गया, मान लो तबीयत खराब हो गई, हाथ में कुछ हो गया, पैर में कुछ हो गया, फीवर आ गया, कुछ भी अगर हमें हमारे शरीर में होता है तो हम कोई भी कार्य नहीं कर पाते, सही ढंग से नहीं कर पाते हैं। उसी प्रकार पर्यावरण में प्रकृति के घटकों से अगर हम छेड़छाड़ करें तो प्रकृति की व्यवस्था भी असंतुलित हो जाती है। जीव जंतु वृक्ष वनस्पति का सह अस्तित्व परस्पर एक दूसरे के सहयोग पर ही टिका है। मनुष्य का प्रकृति से रिश्ता जब तक अपनी जरूरतों को पूरा करने का था तब तक सब ठीक चलता रहा, लेकिन विकास की चरम अपेक्षा और उपयोग की असीमित लालच ने प्रकृति को तबाह कर दिया, जिसके फलस्वरूप इन दिनों पर्यावरण में भारी असंतुलन पैदा हो गया है। प्राकृतिक प्रकोप की बहुलता देखी जा रही है। जलवायु बदलाव के फलस्वरूप अनेक प्राकृतिक आपदाओं का सामना हमें करना पड़ रहा है। तापमान में बढ़ोतरी, जो कि विश्व भर में उद्योगों से निकलने वाले धुआं एवं गैस का उत्सर्जन के कारण पर्यावरण की स्थिति में बदलाव का कारण बना हुआ है, जिसके कारण ग्लेशियर का पिघलना, जो नदियों के जलस्तर को प्रभावित कर बाढ़ एवं असामयिक विचलित मानसून, कहीं अतिवृष्टि तो कहीं अल्पवृष्टि आदि अनेक प्राकृतिक आपदाओं का निर्माण कर रही है। इस प्राकृतिक व्यवस्था का असंतुलन पर्यावरण असंतुलन निर्मित कर रहा है। पर्यावरण में असंतुलन का निर्माण हो रहा है, जिसमें हमारा जो जीवन यापन है वो बहुत ही असहनीय होता जा रहा है। हम जिस तरह का लाइफस्टाइल चाहते हैं वैसा हम नहीं कर पाते। तो ये सारे असंतुलन, जितने भी पर्यावरण में हम असंतुलन देखते हैं, पर्यावरण को दूषित करते हैं, उससे अगर इसे हमने समय रहते सही दिशा में ले जाने का प्रयास नहीं किया तो आगे हमें बहुत ही परेशानी का सामना करना पड़ सकता है। इस पृथ्वी पर जीवन पर्यावरण असंतुलन के प्रभाव से धीरे धीरे विलुप्त होने की स्थिति में पहुंच जाए। पर्यावरण की दार्शनिक नीति शास्त्र क्या है? पर्यावरण नीति शास्त्र, जो कि नीति शास्त्र की ही एक शाखा है, इसके साथ मनुष्य के संबंधों में नैतिकता की भूमिका का हम अध्ययन करते हैं। इसमें हम एथिक्स कहाँ ला सकते हैं, नीति कहाँ ला सकते हैं। तो nature.com के अनुसार पर्यावरण नीति शास्त्र व्यवहारिक दर्शन की एक शाखा है जो पर्यावरणीय मूल्य वैल्यूज की वैचारिक नियमों के साथ साथ जैव विविधता और पारिस्थितिक प्रणाली, जिसे हम इकोसिस्टम बोलते हैं, की रक्षा और बनाए रखने के लिए सामाजिक दृष्टिकोण, कार्य और नीतियों के संदर्भ में अधिक ठोस मुद्दों का हम अध्ययन करते हैं। पर्यावरण नीति शास्त्र मानव मूल्य, नैतिक सिद्धांत और वैज्ञानिक दृष्टिकोण में बेहद निर्णय लेने में सही निर्णय लेने में हमें मदद करती है। इसका मानवीय मूल्य से हम क्या संबंध बता सकते हैं? पर्यावरण नीति शास्त्र एवं मानवीय मूल्य क्या है? पर्यावरण नीति शास्त्र पर्यावरण दर्शन अनुशासन के साथ ही विकसित हुई है, जो पर्यावरण के प्रति मानवीय नैतिकता एवं नैतिक दायित्वों को परिभाषित करती है या उसे परिभाषित करने में मदद करती है। पृथ्वी पर प्राणियों के जीवन यापन से जुड़े जोखिम को कम करने के लिए हम पर्यावरण नैतिकता मानव जाति के लिए एक मुख्य चिंता, इसको देखते हुए हम
मानवीय मूल्य का एक प्रमुख कारण बन जाते हैं। मनुष्य को चीजों को महत्व देता है और फिर अपनी प्राथमिकता को दृष्टिगत रखकर ही निर्णय लेता है कि हम किस दिशा में कार्य करना हमारा सही है और किस दिशा में कार्य करना हमारा गलत। तो मानवीय मूल्य व्यक्ति और समाज के कार्यों का मूल्यांकन करने के लिए एक मार्गदर्शक सिद्धांत बनते हैं। इसीलिए मानवीय मूल्य का सही निर्धारण, ह्यूमन वैल्यूज क्या है, इसका हम सही निर्धारण व्यक्तिगत और सामाजिक संदर्भ में ही हम ज्यादा कर सकते हैं, क्योंकि यहाँ पे सामाजिक संदर्भ में ही ये बहुत महत्वपूर्ण माना गया है। इस संदर्भ में कुछ प्रश्न हमारे मन में आते हैं या कुछ इसी संदर्भ में हमारे सामने 2-3 प्रश्न उठते हैं। अगर हम इसका सही मूल्यों के साथ उत्तर प्राप्त करने में मानव उद्यमों का दिशा निर्धारण कर सकते हैं या हो सकता है। क्या अविकसित देशों के गरीब किसानों के लिए कृषि भूमि के लिए जगह बनाने के लिए जंगल काटना अनिवार्य है? हम इसे स्वीकार कर सकते हैं, भले ही ये पर्यावरण को नुकसान पहुंचाए। क्या मानव के लिए जीवाश्म ईंधन जलाना जारी रखना नैतिक रूप से गलत है, यह जानते हुए कि इस क्रिया में वायु प्रदूषण और वैश्विक जलवायु परिवर्तन होते हैं? क्या मानव के लिए जल विद्युत बांध बनाना नैतिक रूप से स्वीकार्य है, यह जानते हुए कि यहाँ कुछ मछलियां एवं अन्य जीवों के प्रवास में बाधा उत्पन्न करेगा? ये सारे प्रश्न हमारे दिमाग में, हमारे मन में आते हैं। तो हम देखते हैं कि ये सभी निर्णय वैज्ञानिक सोच एवं उपलब्धियां जो मनुष्य जाति की सुविधाओं एवं विकास को ध्यान में रखकर मानवीय मूल्य आधारित नैतिक चिंतन एवं विस्तृत कारण निवारण की उपलब्धता एवं प्रयोजन के फायदे और नुकसान का अवलोकन हम करते। हमारा कोई भी निर्णय तात्कालिक प्रयोजन के फायदे और उसके दूरगामी असर के सही एवं मानवीय मूल्य नीतिगत अपेक्षाओं पर ही आधारित होना चाहिए, अन्यथा इसका परिणाम हमें पर्यावरण आपदा की ओर अग्रसर करेगा। पर्यावरण आपदा की ओर हमें बढ़ाएगा कि हमारा क्या क्या वहां पे हमारा और हमारे शरीर को सभी जगह पे जो नुकसान हमें होगा, ये हमें पर्यावरण को अगर हम सही नहीं रखेंगे तो ये सारे नुकसान हमें झेलने पड़ेंगे। क्या मानव पर्यावरण के उन सभी आपदा को परिवर्तित कर पुनः स्थापित करने में सक्षम होगा? इसका सही निर्धारण ही हमें सही दिशा चुनने में मदद करता है। हम देखते हैं कि पर्यावरण नीति शास्त्र के अनुशासन के भीतर बहुत सारे नैतिक निर्णय, कठोर नैतिक निर्णय लिए जाते हैं जिस पर मनुष्य को विचार करना चाहिए। जल और वायु प्रदूषण, प्राकृतिक संसाधनों का ह्रास, जैव विविधता की हानि, पारिस्थितिक तंत्र का विनाश और वैश्विक जलवायु परिवर्तन, ये सभी पर्यावरण नैतिकता या एनवायरमेंटल एथिक्स का एक डिबेट का विषय है। इसको हम डिबेट का कारण बना सकते हैं, इस पर हम डिबेट कर सकते हैं, बहस कर सकते हैं। पर्यावरण नैतिकता मानवीय मूल्यों के साथ पर्यावरण के साथ की गई मानवीय अंतःक्रिया के बारे में चुनौतीपूर्ण दार्शनिक बहस का कारण बनती। औद्योगिकरण और पर्यावरण नीति शास्त्र में क्या है? विकासोन्मुख औद्योगिक कारण, औद्योगिकरण जहां हमें विकास का रास्ता दिया है, वहीं प्रदूषण एवं परिस्थिति का असंतुलन का कारण भी बना है। इंडस्ट्री में हमें फायदा तो होता ही है, बहुत सारे ऐसे इंडस्ट्री हैं, जैसे अभी जब भोपाल का गैस त्रासदी हुआ था, वो क्या है, तो इस तरह का हमें वहां पे सबसे पहले सेफ्टी भी देखना पड़ता है।
हम इंडस्ट्री तो सेटअप कर लेते हैं, लेकिन वहां पे पर्यावरण, वहां पे इकोलॉजिस्ट, जो भी हमारा ये सारे सिस्टम हैं जहाँ पे हम पर्यावरण को दूषित करते हैं, वहां पर्यावरण को दूषित करने का, सही करने का हमें रास्ता बनाना चाहिए। अगर हम इंडस्ट्री देख रहे हैं, कहीं पे भी वायु प्रदूषण हो, जल प्रदूषण हो, ध्वनि प्रदूषण हो, बहुत सारे प्रदूषण है, तो ये सारे प्रदूषण एवं परिस्थिति का वहां पे असंतुलन का कारण बन जाता है। यदि कोई उद्योग ऐसी समस्या का कारण बन रहा है जिससे मनुष्य के लिए पर्यावरण का पुनः संतुलन स्थापन संभव न हो, तो ऐसे उद्योगों, ऐसे इंडस्ट्री का एवं मानव जाति का, मनुष्य का ये कर्तव्य है कि या तो हम उसका निवारण ढूंढे या उसके विसर्जन की प्रक्रिया करें, या तो हम उसका निवारण ढूंढे या तो हम उसको बंद करें। अन्यथा उस उद्योग को जारी अगर हम रखेंगे जो विनाशकारी है, तो उसके लिए वैज्ञानिक मार्ग तलाश करें जिससे पर्यावरण की सुरक्षा हो सके, न कि पर्यावरण दूषित हो। एथिक्स आज हमारे जीवन में एक महत्वपूर्ण भूमिका निभा रही है, शुरू से निभाती चली आ रही है, लेकिन हम उसे मानते नहीं या मानने की कोशिश नहीं करते, क्योंकि एथिक्स तो सभी को पता है कि नीति क्या होता है, नीति शास्त्र क्या है, लेकिन सभी को लगता है कि नहीं, जो मैं कर रहा हूँ वो ही सही है। तो यहाँ पे हम एथिक्स को एनवायरमेंट में हम इस तरह से देखेंगे कि एनवायरमेंटल एथिक्स जो है वो हमारे जीवन में एक महत्वपूर्ण भूमिका निभाती है। यह सुनिश्चित करना हमारी जिम्मेदारी है, हमारा कर्तव्य है कि पर्यावरण नीति शास्त्र को जीवन के सभी पहलुओं, औद्योगिक व्यवसाय और इंजीनियरिंग विकास में सावधानी पूर्वक विकसित और अभ्यास किया जाना चाहिए, तभी हम इसको सुरक्षित रख सकते हैं। पर्यावरण नीति शास्त्र में संघर्ष, जिसको हम मानव केंद्रवाद, मनुष्य को केंद्र में रख के हम उसका डिटेल बता सकते हैं या उसका वर्णन कर सकते हैं। पर्यावरण नीति शास्त्र को मानव और प्राकृतिक पर्यावरण के बीच नैतिक संबंध के रूप में परिभाषित किया गया है। यह पर्यावरण दर्शन का एक क्षेत्र है। अभी समय है ना राजपूत सर? हो मॅडम, आहे, वेळ आहे मॅडम। हाँ चालेल। यह पर्यावरण दर्शन का एक क्षेत्र है। मनुष्य केंद्रित प्रकृति या मानव केंद्रितता का विचार स्पष्ट रूप से ये बताता है कि मनुष्य आंतरिक मूल्य का एकमात्र वाहक है और सभी जीवित चीजें और बाकी सारी चीजें मानवता के अस्तित्व को बनाए रखने के लिए परिस्थितिकी केंद्रवाद, इसके विपरीत पर्यावरण केंद्रितता का मूल्यों की एक प्रकृति केंद्रित प्रणाली को पहचानती है और मनुष्य के लिए उनकी उपयोगिता का परवाह किए बिना ही सभी जीवित चीजों के लिए अंतर्निहित मूल्य का विस्तार करती है। यह माना जाता है कि पृथ्वी पर सभी जैविक जीवन के लिए मनुष्य जाति की जिम्मेदारी है, क्योंकि सबसे अधिक उपभोग करने वाली प्रजाति होने के अलावा पूरी तरह से पृथ्वी को सोचने और समझने में सक्षम है। पर्यावरण के प्रति मनुष्य का दुर्व्यवहार न केवल परिस्थितिकी तंत्र को बदल रहा है, बल्कि मनुष्य के अस्तित्व को भी खतरे में डाल रहा है। शोधकर्ता और वैज्ञानिकों को पता है कि दुनिया का अंत भविष्य में किसी बिंदु पर मौजूद है और केवल एक चीज से लोग नियंत्रित कर सकते हैं, और वो क्या है? वह है मानवता के विलुप्त होने की सामना करने की दर। पर्यावरणीय धारणाओं में संघर्ष क्या है? मानव केंद्रीय दृष्टिकोण मानव को ब्रह्मांड,
में एकमात्र सबसे महत्वपूर्ण संस्था मानता है, जबकि जानवर, पशु पक्षी, पौधे की अवहेलना करता है, जब तक कि वह पोषण, कपड़े, आश्रय और चिकित्सा लाभ जैसे जीवन आवश्यकता प्रदान नहीं करता। दूसरी ओर इकोसेंट्रिज्म मनुष्य के लिए उसकी उपयोगिता की परवाह किए बिना पृथ्वी पर सभी जीवित चीजों में आंतरिक मूल्य को पहचानता है। यह लोगों को अपने लिए जानवरों और पौधों का सम्मान और देखभाल करने के लिए भी प्रोत्साहित करता है। मानव केंद्रित और पर्यावरण केंद्रितता दोनों के अकुशल सिद्धांतों के अनुसार दोनों स्थितियों को संतुष्ट करने के लिए पर्यावरण या निर्णय लेने की क्षमता बहुत ही कठिन है। जब मानव केंद्रितता का अभ्यास किया जाता है तो प्रकृति और मानवता तबाह हो जाती है और रातों रात इकोसेंट्रिज्म में रूपांतरण असंभव हो जाता है। डीप इकोलॉजी, ह्यूमन नेचर, हार्मनी। इकोलॉजिस्ट का दावा है कि लोगों पर और चित्र तभी बनता है जब प्राकृतिक वन्य जीवों में उनका हस्तक्षेप मानवीय जरूरतों के लिए महत्वपूर्ण है, यानी अस्तित्व के लिए और विलासिता के लिए नहीं। डीप इकोलॉजी के बुनियादी सिद्धांत के अनुसार वे सभी प्रकृति के प्राणियों में आंतरिक मूल्य को स्वीकार करते हुए और उपभोग करने वाली प्रजातियों का पर्यावरण की पेशकश से लाभ उठाने की अनुमति देकर मानव शास्त्रवाद और पर्यावरण केंद्रवाद के औचित्य का प्रश्न उठाते हैं। पर्यावरण नैतिकता के विकसित सिद्धांत क्या होते हैं? पर्यावरण की चिंता समाज के द्वारा अच्छी तरह से हम समझते हैं या समझाई गई भी है, लेकिन हमारे पास पर्यावरण नैतिकता पर या पर्यावरण नीति शास्त्र पर व्यापक रूप से साझा और सार्वभौमिक रूप से स्वीकार नैतिक सिद्धांत का दिशा निर्देश नहीं। विकास के लिए विनाश का निर्णय, संघर्ष सार्वभौमिक रूप से स्वीकार पर्यावरण नैतिकता सिद्धांतों के बिना आसानी से हल नहीं होता है। विशिष्ट पर्यावरणीय समस्याओं के बारे में हम नैतिक तर्क को आकर्षित करने के लिए अलग अलग सिद्धांत हैं। हम 3 बुनियादी सिद्धांत यहाँ पे बता सकते हैं, जिसको हम आगे समय अगर रहा तो चर्चा करेंगे, नहीं तो फिर किसी और समय अगर चर्चा हम मिलेंगे तो चर्चा करेंगे। जिसमें न्याय और स्थिरता आता है, पर्याप्तता और करुणा और एकजुटता और भागीदारी। ये 3 जो हैं, ये 3 हमारे बुनियादी सिद्धांत हैं पर्यावरण के। पर्यावरण में असंतुलन पर ध्यान आकर्षित करना और पर्यावरण को बचाने के लिए वैश्विक स्तर पर बहुत सारे कदम उठाए गए। वैश्विक स्तर पर सबसे पहले 5 जून 1972 में संयुक्त राष्ट्र ने स्टॉकहोम में पर्यावरण में से संबंधित एक सम्मेलन किया और इसमें पर्यावरण असंतुलन का मुद्दा उठाया। और तभी से उसके 2 साल के बाद से ही हर साल 5 जून को विश्व पर्यावरण दिवस मनाने का फैसला लिया और तब से हम लोग विश्व पर्यावरण दिवस मनाते चले आ रहे हैं। कानूनी रूप से पर्यावरण को बचाने के लिए पर्यावरण संरक्षण कानून 1986 में बना इंडिया में। केंद्रीय प्रदूषण नियंत्रण बोर्ड और विभिन्न गैर सरकारी संगठनों और आंदोलनों ने पर्यावरण को बचाने की पहल की, किंतु पर्यावरण से संबंधित समस्याएं इतनी गंभीर हैं कि इन सभी राष्ट्रीय एवं अंतरराष्ट्रीय कार्यक्रमों के द्वारा ऐसा कुछ नहीं हो पाया कि हम चिंता मुक्त हो जाएं। ये स्मरण रहे कि इस सुंदर प्रकृति
का वर्णन हमारे धर्म और परंपराओं में भी निहित है। प्रत्येक धर्म में प्रकृति के महत्व की गाथा बताई गई है और कोई भी धर्म इसके नुकसान को नहीं बताता है, नहीं कहता है। हर धर्म में मनुष्य को यह बताया गया है कि अगर प्रकृति का संरक्षण नहीं किया गया तो भविष्य में इसके गंभीर परिणाम भुगतने पड़े। इसीलिए पर्यावरण की रक्षा के लिए विश्व के विभिन्न समाजों में पर्यावरण के प्रति जागरूकता उत्पन्न करने और इस प्रकार वह व्यवहार किए जाने की जरूरत है जिससे हमारे पर्यावरण की रक्षा हो सके। वर्तमान समय में सभी पर्यावरण और जलवायु परिवर्तन से जूझ रहे हैं। वह कोई भी धर्म के अनुयायियों क्यों न हो, सभी के सामने पर्यावरण असंतुलन एक बहुत बड़ी समस्या बन के उभर रही है। बौद्ध दर्शन में भी माना गया है कि प्रकृति और इंसान एक दूसरे पर निर्भर है। जिसे भी ज्ञान या मुक्ति चाहिए उसे महसूस करना होगा कि उसमें और दूसरे प्राणियों में कोई भी फर्क नहीं है। पाली त्रिपिटक में कहा गया है कि प्रकृति में पाए जाने वाले सभी चीज एक दूसरे से जुड़ी, अगर ये है तो वो होगा, अगर वो नहीं है तो वो भी नहीं होगा। इसके खत्म होने के साथ उसका भी अंत हो जाएगा। तो वो इस बात को जानते थे, बुद्ध इस बात को जानते थे कि पशु पक्षियों की हत्या से पर्यावरण पर बुरा असर पड़ता है। इसीलिए उन्होंने पंचशील के पहले ही शील में किसी भी प्राणी की हत्या न करने का प्रावधान बनाया। बुद्ध ने कहा, जैसा मैं हूं वैसे ही अन्य प्राणी, इसीलिए किसी को न मारो और न मारने की अनुमति दो। बुद्ध ने जब अंगुलीमाल को भिक्षु बनाया था तो सबसे पहला काम उसे पेड़ पौधों में पानी डालने का ही सौंपा और उन्होंने सारे भिक्षुओं को कहा कि पेड़ पौधे को न काटें और उनसे मैत्री रखने की बात कही। जैन दर्शन का भी मूल आधार पर्यावरण संरक्षण ही है। जैन दर्शन के प्रथम तीर्थकर जो ऋषभदेव ने लाखों करोड़ों वर्षों पहले ही असी मसीह और कृषि का उपदेश पर्यावरण सुरक्षा की दृष्टि से दिया। ये सभी जानते हैं कि जैन धर्म में सबसे पहले पृथ्वी, जल, अग्नि, वायु और वनस्पतियों को जीव कहा गया। पूज्य उमा स्वामी ने यही कहा कि प्रमाद रहित होने पर हुई हिंसा का पाप नहीं लगता है। फिर भी ऐसी अवस्था में जैन श्रावक अपने प्रमाद के प्रति दुखी होता है। अपराधी श्रावक खुले हृदय से प्रकृति के विभिन्न अवयवों पृथ्वी, जल, अग्नि, वायु और वनस्पति के प्रति किए गए अपने अपराधों की क्षमा मांगता है। हिंदू धर्म में प्रकृति पूजन का खास महत्व है। हम लोग पेड़ पौधे की पूजा करते हैं, इसका खास महत्व दिया गया है हमारे धर्म में। दुनिया के सबसे प्राचीन ग्रंथ ऋग्वेद का प्रथम मंत्र भी अग्नि स्थिति में कहा गया। इस धर्म में जल और जंगल को पृथ्वी का आधार माना गया है। यानी वृक्ष से जल है, अन्न जीवन। अगर वृक्ष नहीं होगा, पेड़ पौधे नहीं होंगे तो मनुष्य होगा क्या? नहीं होगा। तो वृक्ष को रहना जितना आवश्यक है मनुष्य के लिए, तभी मनुष्य भी उसमें जीवित रह सकता है, अन्यथा नहीं। इसीलिए पर्यावरण हमारे लिए, हमारे मनुष्य जीवन के लिए बहुत ही आवश्यक और महत्वपूर्ण माना गया। वेद, उपनिषद, पुराण, स्मृतियां सुंदर सृष्टि के संरक्षण की गवाही देते हैं। इसमें कहीं पेड़ की तुलना संतान से की गई है तो कहीं नदी को मां का स्वरूप कहा गया है। महाभारत में तो गीता के माध्यम से भगवान श्री कृष्ण ने प्राकृतिक शक्तियों की उपासना को श्रेयस प्राप्ति का मार्ग भी बताया है। हिंदू धर्म के 4 महत्वपूर्ण आश्रम, ब्रह्मचर्य, वानप्रस्थ और संन्यास का सीधा संबंध किससे रहा है?
ये सभी का सीधा संबंध वनों से ही रहा है। पहले ऋषि मुनि वन में जाकर तपस्या करते थे। वन है तो वहां पे जानवर भी है। अगर वन जंगल नहीं रहेगा तो जानवर कैसे रहेंगे? तो पेड़ पौधे सभी के लिए जरूरी है। मनुष्य के लिए तो है ही, लेकिन जीव जंतु सभी के लिए पौधे जरूरी है। तो हम कह सकते हैं कि इन्हीं वनों में हमारी सांस्कृतिक विरासत का संवर्धन हुआ। हिंदू संस्कृति में वृक्ष को देवता मानकर पूजा करने का विधान बनाया गया। वृक्षों की पूजा करने के विधान के कारण हिंदू स्वभाव से वृक्षों का संरक्षण बन जाता है। अगर हम वृक्ष की पूजा करेंगे तो हमारा नेचर ही ऐसा हो जाएगा कि हम उसको संरक्षित करें। अभी जो वर्तमान में ऐसा हो रहा है कि सभी जगह लोग कोई भी कार्यक्रम हो या कभी किसी का बाढ़ दिवस हो तो लोग एक पेड़ लगाता है। तो वृक्ष लगाने का अभी जो शुरुआत हुआ है मध्यकाल से, वो चला आ रहा है। तो जब हम वृक्ष लगाएंगे, जब वो वृक्ष को हम संरक्षित करेंगे, तो ही वो मनुष्य का भी संरक्षण करेगा। मनुस्मृति में तो प्राकृतिक प्रदूषण फैलाने से रोकने के दोषी को दंड देने की व्यवस्था भी की गई है। उसका भी वर्णन मिलता है मनुस्मृति में। सम्राट विक्रमादित्य और अशोक के शासन काल में भी वनों की रक्षा सबसे सर्वोपरि थी। सबसे पहले वन की रक्षा करना है। प्राचीन काल से ही हमने प्रकृति के साथ सामंजस्य स्थापित किया। भले ही धार्मिक या आध्यात्मिक कारणों से प्रकृति की पूजा करने, उसे माँ का पवित्र स्थान देकर या प्रकृति को समस्त सृष्टि का मूल कारण मान। वर्तमान समय में जब हमने प्रत्यक्षवाद और भौतिकवाद के आधार पर अति प्राकृतिक, आध्यात्मिक और पारलौकिक सिद्धांतों, संतों व मान्यताओं का उन्मूलन किया, तो उसके फलस्वरूप पर्यावरण संकट हमारे सामने उत्पन्न हो गया। इसलिए हम कह सकते हैं कि पर्यावरण का संकट वास्तव में एक आध्यात्मिक व धार्मिक संकट है, जो हमारे सांसारिक जीवन से धर्म का अलग होना पर्यावरण संबंधी संकटों के सामने आने का एक अहम कारण है। ईश्वर पर आस्था एक अर्थ इस बात पर विश्वास रखता है कि वही धरती की रचयिता है, रक्षक है, सृष्टि करता है। सभी ईश्वरीय धर्मों में इस बात पर बल दिया गया है। जब हम दर्शन पढ़ते हैं, जब हम तत्व ज्ञान पढ़ते हैं, जब नास्तिक और आस्तिक पढ़ते हैं, तो उसमें हमें क्या हम सीखते हैं? तो यही सीखते हैं। जितने भी हम आस्तिक दर्शन है, सभी ईश्वर को जो मानने वाले दर्शन है, उन्होंने यही कहा है ना कि ये विश्व के रचयिता, इस विश्व के सृष्टिकर्ता सभी ईश्वर ही हैं। तो इस आधार पे पर्यावरण की देखभाल वास्तव में उन चीजों की देखभाल है जिसका संबंध हम ईश्वर से करते हैं, जिसका संबंध ईश्वर से है। इतिहास में अनेक धर्मों ने अपने धार्मिक आदेशों या नियमों के माध्यम से मनुष्य के जीवन के लिए आचरण व सिद्धांत निर्धारित किए हैं, जो प्रत्यक्ष या परोक्ष रूप से पर्यावरण की रक्षा में सहायक होता है। हमारे लिए अगर रूल्स एंड रेगुलेशन नहीं बनाए जाएंगे तो हम लोग कुछ भी कर सकते हैं। रूल्स एंड रेगुलेशन बनाने के बाद भी हम लोग उस रूल्स को तोड़ते हैं। लेकिन अगर ये रूल्स नहीं बनाए जाएं तो हम कोई भी कार्य करने के लिए स्वतंत्र होंगे, लेकिन उस स्वतंत्रता में हम उस कर्म को, उस कार्य को सही कर रहे हैं या गलत कर रहे हैं, ये हम नहीं समझ सकते। तो इसको ही लिमिट करने के लिए, सही कार्य या गलत कार्य को करने के लिए या उसको लिमिटेशन में बांधने के लिए हम रूल्स एंड रेगुलेशन बनाते हैं। ये रूल्स है। मान लो हम कहीं पे जा रहे हैं तो
हमारे सामने सिग्नल आता है, रेड लाइट है, ग्रीन लाइट है, तो हम क्यों वो सिग्नल बनाए गए हैं? क्योंकि हम उस सिग्नल पे या तो रुकने का अगर आया तो रुकते हैं, जाने का आया तो हम लोग निकलते हैं। तो वो अगर सिग्नल नहीं बनाए जाएं तो हम तो इतने ज्यादा वहां पे जो बोलते हैं एक्सीडेंट होने लगेंगे, लोग कहीं से भी आएंगे, कहीं से भी जाएंगे। तो ये सभी को रोकने के लिए ही हमारे यहाँ नियम बनाए जाते हैं। जो भी कार्य हम करते हैं, जो भी हमारे कॉलेज में हो, इंडस्ट्री में हो, ऑफिसेज में हो, सभी जगह जो भी नियम बनाए जाते हैं उस नियम के अनुरूप ही हमें कार्य करने होते हैं। फॉरेस्ट में हो, जंगल में हो, वहां पे भी नियम बनाए गए हैं। तो सभी जगह जो नियम बनाए हैं उस नियम के अनुकूल ही हम लोग काम करते हैं, अपना कार्य करते हैं, जिससे कि वो हमारा कार्य सही हो। तो और इसे इसलिए हम यहाँ पे कह सकते हैं कि जो भी हम आचरण, नियम, सिद्धांत निर्धारित किए गए हैं हम मनुष्य जीवन को जीने के लिए, जो प्रत्यक्ष या परोक्ष रूप से होते हैं, वो हमारे पर्यावरण की रक्षा में हमें सहायक होते हैं, हेल्प करते हैं। इसीलिए हम कह सकते हैं कि पर्यावरण की रक्षा के लिए नीति, धर्म, दर्शन, शिक्षा एवं आध्यात्मिकता की शिक्षा लेनी चाहिए, और इस शिक्षा का उपयोग विकास के लिए उपयुक्त वैज्ञानिक एवं तांत्रिक व्यवस्थाओं के निर्धारण में किया जाना चाहिए, जिससे कि हम पर्यावरण को बचा सकें, हम स्वस्थ और स्वच्छ जीवन जी सकें। ये हमारे लिए बहुत ही आवश्यक है। तो आज इस आभासीय पटल पर हमें हमारा वक्तव्य आप लोगों ने बहुत पेशेंटली सुना, और हमें इस आभासीय पटल पर हमें बोलने का मौका दिया, उसके लिए नाहटा कॉलेज का मैं बहुत बहुत धन्यवाद ज्ञापित करती हूँ, और अपनी वाणी को विराम देती हूँ। धन्यवाद। धन्यवाद मॅडम. कोणाला प्रश्न विचारायचे असतील आदरणीय डॉक्टर रजनी सिन्हा मॅडम यांना, तर आपण प्रश्न विचारू शकतात. नमस्कार मैडम, मैं वर्षा जपे, आरएस मुंडले धर्मपेठ, नागपुर, यहाँ मैं तत्वज्ञान की प्राध्यापिका हूँ. मैं ये जानना चाहती हूँ कि जो पर्यावरण के बारे में नियम जो होते हैं और कायदा जो होता है, दोनों में निश्चित ही फर्क है, पर ऐसा होता है कि नियम रहने के कारण वो कायदा जब तक नहीं होता तब तक उसका फॉलो वो नहीं होता है, ऐसा कई बार दिखाई देता है. तो इसके लिए हम क्या कर सकते हैं? धन्यवाद मैडम, आपने बहुत ही अच्छा प्रश्न पूछा है. उसके लिए पर्यावरण में जो हम नियम बनाते हैं, नियम क्या होता है? अगर हम नियम बनाते हैं तो किस लिए बनाते हैं? नियम बनाते हैं, मान लो हम कहीं जा रहे हैं, हमारे लिए बहुत सारे ऐसे नियम हैं, अगर वो नियम नहीं रहता तो हम उसके अनुरूप कर्म करते क्या, कार्य करते क्या? नहीं करते. अगर हम वो नियम को तोड़ते हैं तो हमें उसके लिए दंड तो मिलता है. अगर ये दंड का प्रावधान नहीं रहेगा तो ये नियम का पालन भी हम लोग नहीं कर सकते. तो कहीं कहीं पे हमें नियम का पालन करने के लिए इसका प्रावधान बनाया गया है. मान लो अगर हम सिग्नल तोड़े, मान लो अगर हम समय पर ऑफिस नहीं जाते हैं, समय पर हम लोग लेक्चर नहीं करते हैं, तो ये सारे जो हमारे लिए नियम हैं, समय बनाया गया है, समय सारणी बनाया गया है, टाइम टेबल बनाते हैं. क्यों बनाते हैं हम लोग? हमें हमारी मर्जी से तो हम कार्य करते नहीं हैं. कहीं पे भी हम जाते हैं तो उसके प्रति हमको एक ये रहता है कि हाँ, इस टाइम पे हमको ये कार्य करने हैं. इस टाइम पे हम ये कार्य अगर हम नहीं करेंगे तो उसका क्या हमें मिलेगा रिटर्न में, ये हमें जानना जरूरी होता है. मान लो अगर हम
जाते हैं कहीं पे भी, शिक्षित लोग रहे या जो नहीं, मेरा ये कहना है मैम यहाँ कि नियम मतलब नैतिक नियम के रूप में जब हम उसको रखते हैं और कायदा के रूप में जब हमारे सामने आता है, तब दोनों में फर्क है। जैसे मेरा काम है मुझे जाके पढ़ाना, ठीक है, पर वहां वो कायदा नहीं है, ठीक है। तो पर्यावरण की जो बात आती है तब वहां सिर्फ नियम है, मतलब नैतिक नियम है, ऐसा नहीं करना चाहिए, ऐसा करने से ऐसा होगा, वगैरह वगैरह वगैरह। कुछ अब कायदे भी आ रहे हैं, पर ये जो कायदे हैं उसी का फॉलो होता है। बाकी जैसे हमारे घर में एक छोटी सी भी चीज हमने लगाई है और वो उखाड़ के फेंक देते हैं, तो कोई उस पर हमें डांटने वाला नहीं है, या जो जरूरी है नहीं है ये नहीं देखने वाला है। तो ऐसे इसमें छोटी छोटी चीजों में अगर ऐसा होता रहा तो कहाँ तक चेंजेस आ पाएंगे पर्यावरण में। अगर हम इस अगर हम इस सारे जो जैसा आपने बताया कि हम घर में इसको जो बोलते हैं ना यूज नहीं कर पाते घर में, लेकिन पर्यावरण क्या है, हमें अगर पर्यावरण हम समझ रहे हैं, हमारे अगर समझ में आ रहा है, बहुत सारे ऐसे लोग हैं जिसे ये भी समझ में नहीं आ रहा है कि हम ये कर क्यों रहे हैं, पर्यावरण होता क्या है। पर्यावरण से हमें स्वच्छ हवा मिलती है। अगर हम उन जो भी पर्यावरण का अगर हम नियम कायदा जो बना रहे हैं, उस नियम कायदा को बनाने के पहले हम ये सारे उसके जो फायदे हैं उसका अगर हम वर्णन करें, उसको अगर हम बताएं, तो ये हमारा जो नियम और कायदा है ये आगे तक चलेगा। अगर हम उसको बहुत सारे ऐसे मनुष्य हैं, बहुत सारे ऐसे लोग हैं जिसको ये नहीं मालूम कि पर्यावरण होता क्या है। आप पढ़ाते हो, अगर आप इन्वायरमेंट एथिक्स पढ़ाते हो तो वहां पे ये चीज आपको मालूम होना चाहिए कि हम जिसको पढ़ा रहे हैं उसको इस चीज के बारे में कुछ पता है भी कि नहीं। तो सबसे पहले तो हमें उसको उस विषय के बारे में बताना पड़ेगा कि हाँ पर्यावरण होता क्या है। अगर वो इस चीज को जाने तभी ना हम उसको आगे बढ़ा सकते हैं, उसकी रक्षा कर सकते हैं। अगर हम कायदा ही नहीं जानेंगे, उसका नियम ही नहीं जानेंगे, तो हम उसकी रक्षा कैसे करेंगे। तो उसकी रक्षा करने के पहले हम उसको उसका कायदा नियम, इसका बेनिफिट क्या होता है, ये सारे चीज अगर हम उस जो भी इसके बारे में जानने की चाह रखता है, जानने की कोशिश कर रहा है, उसको हम उस नियम को वो तभी फॉलो करेगा, अदरवाइज वो फॉलो नहीं करेगा, क्योंकि उसको पहले ये जानना जरूरी है कि इससे हमको क्या क्या बेनिफिट होता है। थैंक यू। ओके, थैंक यू। धन्यवाद मॅडम। मानव व पर्यावरणाचे तत्वज्ञान, फिलॉसॉफी ऑफ मॅन अँड इन्व्हायरमेंट, या विषयावर आपण खूप अभ्यासपूर्ण आणि सविस्तर असं मार्गदर्शन केलेलं आहे। आपल्या व्याख्यानामध्ये विविध साहित्यातून पर्यावरणाचं संवर्धन हा मुद्दा खूप छान आपण मांडला। मग ते साहित्य वैदिक साहित्य असेल, जैन साहित्य असेल, बुद्ध साहित्य असेल, त्रिपिटक, अशा सर्व साहित्यातून पर्यावरण संवर्धनाचं तत्वज्ञान हे मांडलेलं आपल्याला दिसून येतं। मराठी साहित्यामध्ये, संत साहित्यामध्ये सुद्धा अनेक संतांनी आपल्या अभंगातून पर्यावरण संवर्धन हे सांगितलेलं आहे। त्यातच संत तुकाराम महाराज यांनी वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे हा पर्यावरण संवर्धनाचा अभंग मांडून पर्यावरण तत्वज्ञान हे त्या काळामध्ये सुद्धा मांडलेलं आहे। आपण पर्यावरणीय नीतिशास्त्राबद्दल सविस्तर असं एकंदरीत मार्गदर्शन आम्हा सर्वांना केलेलं आहे। त्याबद्दल मॅडम मी आपले महाविद्यालयातर्फे आणि एकंदरीत विभागातर्फे आपले मी मनापासून आभार मानतो। आणि यानंतरचं तिसऱ्या सत्राचं सूत्र मी प्राध्यापक आशिष नवघरे यांच्याकडे सोपवितो। पुनश्च एकदा धन्यवाद मॅडम। थँक्यू सर, थँक्यू। आणि ICTR यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित
सर्वांचं स्वागत करतो. या तिसऱ्या सत्रामध्ये आपल्याला आज लाभलेले आहेत पुणे विद्यापीठातील डिपार्टमेंट ऑफ फिलॉसॉफी येथील असोसिएट प्रोफेसर डॉक्टर हरिश्चंद्र गोविंद नवले सर. स्वागत आहे सर तुमचं. सरांचं थोडक्यात परिचय करून देऊया आणि नंतर सरांच्या व्याख्यानाचा लाभ घेऊया. सरांचा परिचय करून घ्यायचा असेल तर सर्वप्रथम सरांच्या शैक्षणिक आलेखाबद्दल बघितलं तर सरांनी MA आणि PhD ह्या डिग्री प्राप्त केलेल्या आहेत फिलॉसॉफी या विषयामध्ये. सद्यस्थितीत सर MA इंडोलॉजी या विषयाचं शिक्षण पूर्ण करत आहेत. सरांना यासोबतच भाषा शिक्षणाची सुद्धा आवड आहे. सरांनी फ्रेंच लँग्वेजचं शिक्षण घेतलेलं आहे आणि सर फ्रेंच लँग्वेज बोलू शकतात. सरांचे विशिष्ट अभ्यासाचे विषय आहेत स्पेशलायझेशन इंडियन फिलॉसॉफी, बायोएथिक्स आणि आंबेडकर थॉट्स या विषयामध्ये सरांचं विशेष प्रावीण्य आहे. सरांचा शैक्षणिक अनुभव जर पाहिला तर सरांनी सिटी बोरा महाविद्यालय पुणे येथे जवळपास 4.5 वर्षाची सेवा दिलेली आहे आणि 2009 पासून सर डिपार्टमेंट ऑफ फिलॉसॉफी पुणे विद्यापीठ या ठिकाणी कार्यरत आहेत. सरांचा संशोधन विषयक अनुभव जर बघायचा असेल तर सरांचं रिसर्च सुपरविजन जे आहे ते बऱ्यापैकी आपल्याला दिसेल. सरांनी MAच्या डिझर्टेशन साठी 4 विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. सरांच्या मार्गदर्शनात 4 विद्यार्थ्यांनी MPhil ही डिग्री प्राप्त केलेली आहे. तसेच सरांनी 5 विद्यार्थ्यांना PhDचं मार्गदर्शन आतापर्यंत केलेलं आहे. त्यासोबतच आज घडीला सर 6 विद्यार्थ्यांना PhD करिता मार्गदर्शन करत आहेत. या अकॅडमिक प्रगती सोबतच संशोधनात्मक प्रगती त्यांनी बुक सुद्धा पब्लिश केलेले आहेत. सरांनी एकूण 6 बुक्स पब्लिश केलेले आहेत. फिलॉसॉफी, आंबेडकर थॉट, बुद्धिझम यासारखे विषय त्यामध्ये समाविष्ट आहेत. पैकी 2 पुस्तकं जे आहेत ते MA फिलॉसॉफी या विषयाकरता पुणे विद्यापीठाच्या अभ्यासक्रमासाठी टेक्स्टबुक म्हणून समाविष्ट केलेले आहेत. सरांनी 11वी 12वी म्हणजे ज्युनियर कॉलेजसाठी 11वी आणि 12वी दोन्ही वर्गाकरता फिलॉसॉफीचं बुक मध्ये को ऑथर म्हणून कार्य पाहिलेले आहे. सरांच्या मार्गदर्शनात सरांनी 3 प्रोजेक्ट कंप्लीट केलेले आहेत आणि 1 प्रोजेक्टवर सर सध्या कार्यरत आहेत, काम बघत आहेत. सरांनी आतापर्यंत 17 रिसर्च पेपर पब्लिश केलेले आहेत आणि 26 रिसर्च पेपर विविध कॉन्फरन्स मध्ये सरांनी प्रेझेंट केलेले आहेत. सरांनी आतापर्यंत 7 वर्कशॉप ऑर्गनाईज केलेले आहेत. असं हे बहुआयामी व्यक्तिमत्व आपल्या सोबत आज ऑनलाईन माध्यमातून जुळलेलं आहे. आपण सरांचं या ठिकाणी स्वागत करूया आणि अधिक वेळ न घेता सरांचं मार्गदर्शन एथिक्स अँड इट्स ऍप्लिकेशन इन डिफरंट फील्ड्स ऑफ ह्युमॅनिटीज ज्याची आज काळाला अत्यंत गरज आहे या अशा विषयावर सर आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. सरांचं मी या ठिकाणी स्वागत करतो आणि सरांना आमंत्रित करतो. डॉक्टर हरिश्चंद्र गोविंद नवले सर, कृपया आपण या ऑनलाईन लेक्चर सिरीज मध्ये आपलं मार्गदर्शन करा. वेलकम सर. धन्यवाद प्राध्यापक आशिष नवघरे सर. माझी तुम्ही अत्यंत प्रेमळ शब्दात ओळख करून दिली त्याबद्दल. आज मला विशेष आनंद होत आहे. आमचे विद्यार्थी आणि आपल्या इथले प्राध्यापक सचिन राजपूत सर यांनी हा वर्ल्ड फिलॉसॉफी डेचा प्रोग्राम या ठिकाणी आयोजित केला. त्यामुळे खरं तर पुणे विद्यापीठाचं फिलॉसॉफी डिपार्टमेंट आणि भुसावळ आर्ट सायन्स अँड नाटा कॉमर्स कॉलेज भुसावळ यांच्यामध्ये एक चांगलं नातं या ठिकाणी प्रस्थापित झालेलं आहे असं मला वाटतं. आमचे स्टुडंट म्हणजे आमच्या कुटुंबातले एक सदस्य असेच आम्ही नेहमी बघत असतो. त्याच्यामुळे आमच्या विद्यार्थ्यांना झालेल्या विद्यार्थ्यांना नेहमीच मदत करायला तयार असतो. सर्वप्रथम मी भुसावळ कॉलेजच्या सर्व आयोजकांचे आभार मानतो. त्यांनी आम्हा सर्वांना या ठिकाणी बोलण्याची संधी उपलब्ध करून दिली. त्याचबरोबर आपल्या कॉलेजचं मी अभिनंदनही करतो, कारण की मी हे बघत होतो पॅम्पलेट सचिनने जे पाठवलेलं आहे ते. तर आपलं कॉलेज हे नॅकच्या A ग्रेड प्राप्त झालेलं आहे. CGPA देखील अतिशय चांगला आहे 3.30. त्याचबरोबर कॉलेज विथ पोटेन्शियल फॉर एक्सलन्स याच्यासाठी देखील कॉलेजची निवड झालेली आहे.
तर अत्यंत चांगलं आपलं काम आहे हे यावरून लक्षात येतं. त्याबद्दल आपल्या सर्वांचं मी अभिनंदन करतो. आणि ICPRने म्हणूनच आपल्या कॉलेजची निवड या ठिकाणी केली आणि वर्ल्ड फिलॉसॉफी डे 2021 याच्या सेलिब्रेशनसाठी या ठिकाणी आपल्याला फंड्स देऊन प्रोत्साहित केलं. त्याचबरोबर मी सर्वांचे आभार मानेल, जसे की डॉक्टर मोहन भाऊ फलक जे प्रेसिडेंट आहेत आपल्या तप्ती एज्युकेशन सोसायटीचे, महेश भाऊ फलक जे चेअरमन आहेत TE सोसायटीचे, विष्णू भाऊ चौधरी सेक्रेटरी आहेत, संजयजी नहाटा की जे ट्रेझरर आहेत, या सर्व मॅनेजमेंट टीम आपल्याला नक्कीच चांगल्या पद्धतीने प्रोत्साहन देते हे आजच्या प्रोग्रामवरून लक्षात येतं. आणि सर्वात प्रथम सगळ्यात शेवटी लास्ट नॉट बट लिस्ट मी आपल्या कॉलेजचे प्रिन्सिपल प्रोफेसर डॉक्टर मीनाक्षी वायकुळे मॅडमचं देखील मनापासून आभार मानतो, ज्यांनी या ठिकाणी हा कॉलेजमध्ये फिलॉसॉफीसाठी प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला आणि आम्हा सर्वांना या ठिकाणी व्याख्यान देण्यासाठी बोलवलं. So actually my entire presentation is in English. I will try to be bilingual wherever it is possible. In Marathi, if possible, I'll try to speak, and I'll basically present entire my presentation in English. I have prepared slides, so I'll start sharing slides. The topic given to me is ethics and its application in different fields of humanities. So this topic is quite ambitious. Secondly, it has some limitations, but I am trying to overcome of those limitations. What limitation is there? Because the general notion of humanities consists of the topic which comes under literature. But here we are not only looking at literature, but we will be trying to look at social sciences and other emerging fields also. So right from morning, we have been listening to very good talks by my colleagues, Professor Akashkar and Professor Rajani Sinha ji. They have really made my task very easy, because they have given the important what we can say background of the topic which I am going to talk right now. In the morning, Professor Akashkar has given a brief introduction to what is philosophy and the branches of philosophy. Ethics is one of the very important branches of philosophy that he has explained. And one topic which I am going to cover in my presentation is environmental ethics. And Professor Rajani Madam has presented her entire paper on environmental ethics very nicely. She has really gone into details of all problems of environmental ethics, and she also has given a very good introduction to ethics. So let us start our presentation, ethics and various fields of humanities. So just a minute, I have to. Yes, now let us begin with a very basic question. What is philosophy? Here I'm trying to be little elementary as far as the basic concepts of philosophy are concerned, because I know Bhusawal College has undergraduate department of philosophy, and the community there is little ignorant about certain basic fundamental issues about and concept of philosophy. I'm not underestimating, but it is, I mean, quite true that in the morning also, while inauguration, somebody said that the philosophy is a little behind in the popularity. Philosophy, the word, the subject philosophy is not very much popular, and like other subjects like maybe English literature, political science, or history. Yes, definitely philosophy departments are in not all colleges. They are available in few selected colleges. Therefore, the students are not well aware of
the various concepts of philosophy. Philosophy is generally called Tattva Jnana. And whenever we utter word Tattva Jnana, immediately we start recalling various religious concepts in our mind. In our everyday life, there are so much of religious activities going around us, and we start imagining whether the philosophy means all those religious activity or not. So in order to remove that confusion, or in order to remove that ambiguity, we will discuss what is philosophy in nutshell, because the question what is philosophy is really a very vast question, and almost every philosopher have tried to explore the meaning of philosophy from his own angle. So let us not go too detailed into it. What does it mean by philosophy generally? We will try to understand. So first of all, our topic, let us not forget that our topic of the talk is ethics, ethics as an important branch of philosophy. And the philosophy, the word is derived from the Greek word philosophia, in which the meaning of that word etymologically, if you look at it, then the meaning of that word philosophy is love of wisdom. Okay, so one should keep this always in mind, that philosophy means love of wisdom. Definitely this is very Western definition of philosophy, but whenever we utter the word philosophy, it means generally a love of wisdom. Okay, in Indian context, we don't call it philosophy, we call it Tattva Jnana, at least in Maharashtra. But in northern side of universities, they all call it Darshana. Darshana, I try to translate it like authentic revelation of the principles of reality. What is Darshana? Now we also use word Darshana various time in our Marathi language. We darshan घ्यायला चाललो, किंवा अमुक अमुक देवाचं दर्शन घे. So we use this word darshan in our everyday language in Marathi. So at that time, we mean that go and do namaskar of somebody. Okay, so that means that is the general meaning of darshana. But at larger level, at philosophical level, or if you go to at intellectual level, traditionally in India, darshan means the authentic revelation of principles of reality. So in Darshana Shastra, we study many branches, or we study many systems of philosophy, Indian philosophy. And one is a Nyaya, Mimamsa, Advaita Vedanta, and then there is Buddhism, Jainism, Charvaka. So all these are darshanas. And what is their objective? Their objective is to find out the principle of reality and to get authentic revelation of it. Okay, not merely knowing the principle of reality. Indian philosophy is much wider than merely an intellectual discussion. They give secondary importance to the merely intellectual discussion, and primary importance to the revelation of the principle of reality. So it is more practical. But if you look at both the tradition, Indian as well as Western, one central idea of this intellectual discussion is love of wisdom. Okay, so they are lovers of wisdom. Philosophers are always in search of their lover or beloved one, and that is wisdom. A person who is always running behind wisdom, who is always running behind finding out the truth. Navle sir. Navle sir, we can't hear you, sir. Hello.
हा नवले सर. आवाज येत नाहीये सर. कॉल करावं लागेल मला वाटतं. सर दिसत नाहीये आपल्या. नॉट ऑडिबल. नॉट ऑडिबल. कॉन्टॅक्ट करावं लागेल मला वाटतं. सर मी कॉल करतो, थांबा सर. हो हो हो. I'm extremely sorry. येस येस सचिन आलो इकडे आलोय. चालू केलंय. येस. हा आय एम एक्स्ट्रीमली सॉरी, कारण इकडे लाईट गेली होती. आज नेमका गुरुवार आहे आणि त्याच्यामुळे लाईट जाते असं दिसतंय. एनिवे, आता मी माझ्या मोबाईलवरून हॉटस्पॉट कनेक्ट केलेला आहे. सो होप यू ऑल आर able to see me and listen to me. So let me share my screen. Yeah. So I was talking about love of wisdom, and I was trying to tell you that this love of wisdom is not the wisdom of any particular religion as such, okay, or not any particular thought as such. It has, many other meanings. So a philosopher is the one who is always running behind this wisdom. Now, wisdom may mean the fundamental knowledge of any topic, and it doesn't need, you, or it doesn't need one to study MA philosophy or BA philosophy to be a lover of wisdom. Anybody can be a lover of wisdom. Now, we study academically philosophy, problems of philosophy. We do research while doing MA and PhD, and after that. But that doesn't mean that only philosophy graduate or postgraduate can really love the wisdom. Anybody from political science, anybody from social science, anybody from computer science, or from across all the fields of knowledge, one can come up as lover of wisdom and as a philosopher. Like PhD, when we do PhD, so what is the long form of PhD? Doctorate of philosophy in that subject. So when somebody is PhD in Marathi literature, then he's a doctorate of philosophy in Marathi literature. So what is the doctorate of philosophy? That means he is now touching upon the fundamental principles of Marathi literature. Now he is doing research. Now he is studying the fundamental principles of Marathi literature or English literature, or for that matter, any other social science. Okay. So so there onwards, you slowly start loving the wisdom. Till MA, you acquire knowledge, and then when you do research, then you will try to explore the application part of that knowledge. You will try to explore the limitation, the boundaries of that knowledge. Okay. So therefore, the doctorate of philosophy is called when you complete your thesis at advanced level.
So their search resembles, there means the search of philosopher resembles a detective story. Many times a detective story ends in the failure of finding out the truth. In detective story, the detective fail in most of the detective story to find out the real truth. So that may happen with this lover of wisdom. The philosopher who is trying to detect the ultimate principle of reality or ultimate principle of truth, he may be successful or he may not be successful, but he has to keep doing search. He has to keep thinking towards the ultimate principle of reality. Like, for example, the detective story of movie Drishyam. Everyone of you must have watched this movie Drishyam, which was a very famous movie based upon detective genre. The police force failed to find out the murderer of the son of a police officer. We have all know that. So one may compare it with a tough task of finding out true lover in life. Okay, another example can be given. So though it is a love of wisdom, it is not so easy. You have to keep continuously contemplating about a particular topic. You have to keep continuously thinking, rationally thinking about a particular topic. So it is as tough as finding true lover in life. So wisdom is comprised of many things. We have to distinguish between knowledge and wisdom. So here I'll just take one a diversion here. So with this background of knowledge of philosophy, I'm trying to draw a picture. What does it mean by philosophy, so that we can understand the dynamism of philosophy. Now come to the very important information related to the World Philosophy Day that we are celebrating. So this is World Philosophy Day of 2021 and not 2022. Why? Because generally this World Philosophy Day is celebrated on the third Thursday of November. So त्याच्याबरोबर म्हणजे मी माझ्या प्रेझेंटेशन बरोबरच याचीही माहिती आपण थोडीशी शेअर करूयात की and this World Philosophy Day is declared not by Maharashtra government or government of India or anybody else, but it is declared by UNESCO. UNESCO is one of the very important branch of UNO, United Nations Organization. And what is their ultimate aim? So if we look at the objective behind celebrating World Philosophy Day, then we may understand what philosophy can do and what is the expectations all over the world from philosophy. By celebrating World Philosophy Day each year, on the third Thursday of November, UNESCO underlines the enduring value of philosophy for the development of human thought, for each culture and each individual. So it is expected from philosophy that it should contribute, or it would contribute for the development of human thought as such, and from each culture and for each individual. So philosophy, I'm sharing the screen. Hope you are able to watch this and read this. Philosophy is an inspiring discipline as well as an everyday practice that can transform society. So UNESCO is expecting, from philosophy as such, academic and non-academic, to work on everyday practice that can transform society to a better level than it is at the moment. By enabling to discover the diversity of intellectual currents in the world, philosophy stimulates intercultural dialogues. Okay, philosophy is the platform where you can stimulate intercultural dialogue. By awakening minds to the exercise of thinking and reason confrontation of opinion, philosophy helps to build more tolerant, more respectful society. So this line is very important as far as the nature of philosophy is to be understood. What is it? Philosophy will awaken the minds for what? To exercise of thinking and reason confrontation of opinion. Today in the world of social media and in the world of electronic media, we find there are, everybody is now free to express his opinion. Earlier it was not the case. We were not allowed, or we didn't have any proper space to express our opinion, our views. Like earlier, there were only print journals, print journal like Times of India, Sakal, Lok Satta. And we know that few authors only
be given space on the pages of all these print journals. But today, the technology has transformed and we all are now journalists in a way. We are all authors now. We all can express our own views wherever we want. But because of that, another important problem is coming up, that there is a lot of confrontation of the opinion is happening. So philosophy will help you to go for reasoned confrontation of opinion and not unreasoned confrontation of opinion. Then philosophy will help to build a more tolerant, more respectful society. So it does helps to understand and respond to major contemporary challenges by creating intellectual conditions for change. So philosophy has an ability to understand contemporary challenges of thoughts and thinking, and philosophy has an ability to create a space, to create a condition to pacify this sort of a confrontation. And world has seen that. Why UNESCO, why UNO is believing in philosophy in this very important task at the contemporary period, because over the ages, over the centuries, almost more than 1,000 years, philosophy is doing this. Philosophy is contributing, into the world peace at so large extent. Therefore, even today, we have, or UNESCO like organizations have such expectation from philosophy. UNESCO leads World Philosophy Day, but it does not own. It belongs to everyone, everywhere who cares about philosophy, and therefore, institutions or the organizations like ICPR funds and sponsor this World Philosophy Days in the Mofusile area. So on this day of collective exercise in free, reasoned, and informed thinking on the major challenges of our time, all of UNESCO's partners are encouraged to organize various types of activities like philosophical dialogues, debates, conferences, workshop, cultural event, and presentations around general theme of the day, with the participation of philosophers, scientists, and from all branches of natural sciences, social sciences, education, teachers, students, press journalists, and other mass media representative and general public. So every element of the society is expected by UNESCO to participate in the dialogue of a celebration of World Philosophy Day. And now below they have given 2021 agenda for World Philosophy Day. 2021 wishes to open the discussion on different interactions of human beings with their social, cultural, geographical, and political movement, with the underlying objective of better understanding the contribution of philosophy in our contemporary societies and the challenges they face, the pandemic in particular. The philosophy, even more so intercultural philosophy, is concerned with the context and is therefore in its very essence concerned with the transformation of the society. So we are trying to fit into the agenda of 2021 World Philosophy Day, like, contribution of philosophy to the contemporary societies. And here we go. So with that brief background of World Philosophy Day, we can understand what is expected from philosophy. It is only a topic, it is only a subject, that is philosophy, which has high expectation. World has high expectation from philosophy, because the world is governed by thinking, world is governed by opinion, world is governed by rational process of human being, and philosophy has major contribution, major stake in the rational ability of human being. So wisdom is comprised of many things. One can say it's not only knowledge, it is not only skill, but maybe a combination of knowledge and skill. We have to distinguish between knowledge and wisdom. A Greek philosopher who lived more than 2000 years ago believed that philosophy has its origin in wonder. Another definition of philosophy is that it begins in wonder. So like nuclear reaction gives you enormous energy, and that is the knowledge of nuclear energy. But using it for the power generation and not for killing people is a wisdom. We were trying to understand the meaning of wisdom, and I here in the beginning of the second slide made a distinction between knowledge and wisdom. We are not knowledge, we should not only a knowledge seeker community. Knowledge is everywhere nowadays. Knowledge is in abundance. We don't have time to understand the knowledge, we don't have
time to mug up the knowledge. But we definitely should give time to wisdom. We should run behind the wisdom. We should start loving the wisdom. And wisdom is an ability of human being to use and utilize the knowledge in a proper channel. And there precisely comes the notion of ethics. So we'll come to that. Like the example, the nuclear reaction, creates a lot of energy is a knowledge of a physicist, but how to use it? Shall we use it for bombing, some nation, bombing some community? Shall we use the nuclear power for creating bombs, for eradicating humanity from this earth? No. So rather, in a more wiser way, we should use that knowledge. So the wisdom always remain at top level, and the knowledge remain secondary to that. But definitely knowledge is required. I'm not undermining the importance of the knowledge, but the primacy of importance, or the primacy should be given to the wise use of knowledge, and that is what philosophy would teach. The wisdom is always associated with the code of conducts of knowledge of code of conduct and knowledge of truth. So wisdom is, if using the knowledge, executing the principle of knowledge, then there the action of human being comes. And whenever the action of human being comes, the code of conducts are very important. And the study of code of conduct is also very important. And this study of code of conduct is done under the title of ethics. That is our topic. So ethics is a study related to the code of conduct of human being. Without ethics, wisdom is lame. Okay, पंगु है. Ethics अगर नहीं है, the knowledge is पंगु. That means it's lame. So now come to the question: what is ethics? We have been talking about ethics in the morning. Also, Professor Akashkar sir has explained that ethics is one of the branches of philosophy. Before me, Rajni madam has also explained extensively the notion of environmental ethics. So what does it mean by ethics in a nutshell? There are many definitions. There are many approaches to understand ethics, but we'll try to understand in general. So it is the field of ethics involves systematization, defending, and recommending concepts of right and wrong behavior of human being. Okay, the field of ethics, any field of ethics, involves systematizing. It systematizes, like in any topic, in any science, there is always scope for systematization of that knowledge. So knowledge related to right and wrong behavior will be systematized, or is systematized in ethics. Then there is defending of certain aspects of right behavior, certain aspects of wrong behavior. So there are various thinkers, various philosophers contribute to the questions of ethics, like what is right action and what is wrong action, what is right behavior and what is wrong behavior. And in ethics, they try to defend their own positions. Okay, ethics is an open-ended kind of a system, and it doesn't focuses merely on one aspect of it. Everyone with his all opinion are welcome to contribute. So the defending of their own position is always possible and always happening under the title of ethics. And then recommending concepts, and a lot of concepts are recommended, a lot of views are produced to understand what is right behavior and what is wrong behavior. Okay, if we don't analyze what is right behavior and what is wrong behavior, if we don't propose the system of disciplines, then the peaceful human life is impossible on this planet. Okay, we are continuously trying to adopt this or that type of discipline. If we are student, then we adopt a different type of discipline. Our criteria for right behavior and wrong behavior are slightly different. When you come to the other side, when you become teacher, professor, then the criteria of your behavior changes. When you go to again another level, like you become a member of management, for example, of any college, then the code of behavior changes. So, but then according to what it changes is very important question. At every level, there is a different code of behavior, but what are the criteria of fixing those code of behavior? What are the criteria of all those disciplines? What is the meaning of those? So all those questions are discussed and studied under the branch of philosophy that is named as ethics.
So ethics can be a branch of philosophy in which the codes of conducts are discussed critically and rationally. So codes of conducts are devised to draw demarcation lines between right action and wrong action. Why the codes of conducts are discussed? They are not merely discussing the principle or the rules of behavior. They are discussing the theories behind the rules of behavior. Okay, and those theories are based upon like the consequences of your action and the principle which you are following for your action. We follow both the patterns of our behavior. Sometimes we follow the principle just for the sake of following principle. Okay, we know that various rules are there, and we don't know the implications of those rules. But without knowing, understanding, and going into the details of implication of those rules, we follow the rules because the rules should be followed. This is what we believe. Okay, so that is one approach. It is called deontological approach. That is very core typical term used for that particular approach. No need to remember that, but it's very simple. We follow rules for the sake of following rules. We follow duty for the sake of just following duty. No reason dependent upon consequences. So that is rule-based approach. And the second one is consequence-based approach, that I follow this particular rule and not that rule because there are better consequences of following these rules. So we believe in consequences, we believe in implications, and then that is also one of the approaches of finalizing the theories of behavior. So that is what is done under ethics. Ethics discusses the issue involved in the criteria of rightness and wrongness of actions. Ethics classifies the various approaches behind criteria set to decide the right action and wrong action. So again, it goes much deeper, and it goes to the level of meta-ethics. तुम्हाला पाठवतो तुम्ही डाउनलोड केलं ऍप मी सांगलो म्हणून मग तुम्ही त्याच्यातनं काय तुम्हाला एक ट्रान्झॅक्शन करायला लागेल तसं कोतुळे सरांना त्यांनी काय त्याला ऍप डाउनलोड करा Put off their mics. Okay. So any field of knowledge has practical implications. Today, we have classified the fields of knowledge in variety of subjects like humanities, social sciences, natural sciences, medical sciences, administrative services. And in all these areas, there is serious implication of ethics, serious implementation of ethics. All these subjects have their own foundational assumptions. Along with that, every subject take the issue of ethics seriously. And we'll see how they are getting into the discussion of ethics. All subjects studied their own defined area. Ethics is an area which is applicable to all subjects studied especially only under philosophy. Can someone please put off their mic? Because they're disturbing not only me, but the other audience also. So now, while approaching to social sciences, may I know whose mic is on? Let us fix that first. And then anyway, now there is no voice. Yes, sir. Continue, sir. Yeah. So when we now, this topic is not related directly to the students, this particular point, research and ethics. When we go to social sciences, okay. So what is the ultimate aim of social sciences and humanities? We study social sciences at graduate level, at postgraduate level, and we do research. Okay. So in a way, the graduate level and postgraduate level is a preparation of a particular student
in that topic, in that subject, so that he will be able to do research in future. Otherwise, what is the point in repeating the same thing again and again for generations? Okay, we have a syllabus, we teach the same syllabus, but and then at one point of time, a person become graduate and then he gets postgraduate degree. But what actually his intention is, the academics, the university system expect that the person should get ready for his his research, and out of his research he should contribute something to the entire domain of human knowledge. Human knowledge is a vast domain. Every second there is an addition into the knowledge. And from our side, from the humanities side, from social sciences side, the person should go at advanced level, and he should do some research, and some authentic research which would contribute to the domain of knowledge. And why we need such a contribution in the domain of knowledge? So that the human civilization would see his next phase. Human life should be upgraded. Therefore, the research is intended behind all this higher education system, and there in the research we need to think about ethics. नीतिशास्त्राचा अभ्यास आपल्याला रिसर्च करताना खूप गांभीर्याने करावा लागतो, आणि तो रिसर्च जर आपण नैतिक पद्धतीने जर आपण केला तर त्याचा योग्य फायदा हा होऊ शकतो. कारण की काय की when you are doing research, at that time you are going to relate your conclusions for the human beings. Okay, and those conclusions should be arrived properly in a disciplined way, and those conclusions should imply a disciplined development of human being. So from both the side, discipline is expected. From the both side, the ethics is expected. I'm using the word discipline for the ethics only. म्हणजे तुम्ही जो रिसर्च करता तो रिसर्च देखील एथिकल, मोरल किंवा नैतिक मार्गाने झाला पाहिजे. त्याच्यात कुठल्याही प्रकारे अनैतिकतेचा अंतर्भाव नसायला हवा. आणि तुमच्या तशा पद्धतीच्या रिसर्च मधून जी काही निष्कर्ष येणार आहेत ती सर्व निष्कर्ष ही समाजाला कुठे ना कुठेतरी अंगी लागणार आहे, समाजामध्ये कुठे ना कुठेतरी त्याचा वापर होणार आहे. तर त्या ठिकाणी देखील त्यांनी कुठल्याही प्रकारची अनैतिकता ही निर्माण केली नाही पाहिजे. सो दॅट इज व्हॉट इज एक्सपेक्टेड, अँड देअरफॉर द एथिक्स अँड रिसर्च हॅज इंटिमेट रिलेशनशिप. At the level of higher education, all that we study is aimed at doing research at advanced level. So here now we are actually entering into the core of our topic. Okay, so at the level of higher education, all that we study is aimed at doing research at advanced level. What we study at our undergraduate level is actually a preparation for further research. As I said, human development is based upon the researches in every area of his life. Unless we had researchers in the past, we could have never achieved this stage of our development. Okay, for example, at a contemporary level, if the researchers in the labs of pharmaceutical company didn't do any research on the vaccine of coronavirus, then today we would have not got the vaccination at all. So today is a very critical phase. The virus has attacked entire human existence, but our scientists have done some research in their laboratory. They have developed vaccination, and now we are capable to face the attack of that coronavirus. So this is a very small example, but the implication of this example is vast. At one point of time, also taking for another example from medical field, penicillin has been discovered in the laboratories. Somebody has done research on it, and due to that penicillin we have again encountered successfully many diseases. So the research is very important, and the research is important for the development of human being. Research findings impacts the life of human being. Research finding मधून जे काही इम्पॅक्ट हे येतात, काय कंक्लुजन्स येतात, त्याच्यानुसार मनुष्याचं संपूर्ण जीवन हे इम्पॅक्ट करतं. So the ethics must be involved in the researches, otherwise there will be negative impact on our life. Why ethics is important in research? Because if the ethics is not followed properly, if the intention of your research, intention of your findings, investigation is not ethical,
then what will happen? It will impact negatively, and many times that takes place in the society also. Then government takes some action against those unethical practices. Like I can tell you an example of one multinational company. There is no point in hiding that name of that multinational company, because already everywhere the talk is going on, many cases are going on against that company, and that is Johnson and Johnson. So it has produced one implant, hip joint, खुब्याचा जे काही जॉईंट असतो तो इम्प्लांट त्यांनी डेव्हलप केला, बट तो काय तो डिफेक्टेड असा डेव्हलप केला. स्टील आफ्टर इवन रिअलायझिंग दॅट इट इज अ डिफेक्टेड इम्प्लांट, दे एंडोर्स्ड इट, दे सोल्ड इट इन द मार्केट, दे हॅव गिवन इट टू मेनी हॉस्पिटल अँड मेनी पीपल हॅव यूज दॅट इम्प्लांट्स. तुम्ही जर पाहिलं युट्यूबवर तर जॉन्सन अँड जॉन्सनच्या खुब्याच्या संदर्भातल्या इम्प्लांटची खूप चर्चा तुम्हाला पाहायला मिळेल. आणि बऱ्याचशा देशांनी त्या कंपनीवर तेवढ्या कारणासाठी, जॉन्सन अँड जॉन्सन कंपनी इज अदरवाईज व्हेरी गुड, तेवढ्या कारणासाठी तिला खूप शिक्षा किंवा त्याच्याकडून खूप दंड वसूल केलेला आहे. ज्यांनी ते इम्प्लांट्स बसवले भारतात त्यांचे बऱ्याच जणांचे मृत्यू झालेले आहेत. दे आर स्टील फायटिंग द बॅटल. सो दिस इज व्हॉट हॅपन. इफ द इंटेन्शन बिहाइंड युअर रिसर्च is to earn money, and then you tend to overlook the benefit of human being. And if you tend to overlook the benefit of human being, losses are enormous, huge losses humanity has to face. Therefore research is very important, and ethics in the research is all the more important. So Oxford Compact English Dictionary defines research. What does it mean by research? Research is a systematic investigation into a study of materials and sources in order to establish facts and reach new conclusions. So intention of research is to come up with the new conclusion. You start with hypothesis, and you go on testing that hypothesis, and at one point of time you come to the conclusion. So that conclusion is going to do some impact on human being, and one should be very serious while arriving at the conclusion. One should look therefore all the principles of ethics seriously. So as far as the social science and humanities are concerned, research is a very important area at higher education level, and while doing research we should be very serious about ethics. Now and the plagiarism and all those are very minor sort of ethics. So that is definitely we have to follow that. We should not copy and paste somebody else's material and publish it on our name. So that is very what we can say normal level of unethical practice. But there are various higher level of unethical practices which might happen due to your ignorance about the ethical principles, which might happen due to high professionalism, due to tendency towards earning more and more profit. So but at that time one should not ignore the principles of ethics. First, research is a search for something and disseminating to the public. Second, research complements the way the production, testing, and validation of knowledge. Third, it is systematic process of research, general interest that contributed to the collection of knowledge which form and providing the academic and practical usages. So that is another a component of research. Research findings are circulated in public for benefit of the masses. Okay, so any research is done in order to benefit the masses, and if that is happening unethically, then the masses won't benefit positively. They will definitely impact negatively. If wrong intention is there behind the research, then the masses will have to face losses. Many of the ethics of research promote a variety of other important moral and social values, such as social responsibility, human rights, animal welfare, compliance with the law, and health and safety. Ethical lapses in research can significantly harm human and animal subjects, students, and the public. Okay, so here many of the ethics research. Okay, in ethics we do research, and those researches are trying to find out the social values, social responsibility, human rights, animal welfare, etc. And as far as the social sciences and humanities are concerned, all these are the important parameters. Okay,
We do research in order to promote social values. We do research in order to find out the social values of our practices of traditional societies. We try to, like many of the traditional practice of traditional societies have been discussed by Professor Rajni in previous lecture. So there she was trying to find out a very important value for the nature, value for the environment. Our all earlier practices were having this value embedded in it. So today we'll conduct the research under political science, economics, maybe in sociology, and we'll study the political aspect of those value, social aspect of those value, ethical aspect of and philosophical aspect of those value, and we'll try to inculcate, we'll try to rejuvenate those environmental value which were already embedded in the classical society. So that is what our research is. So in this way, we should focus and we should look at the research and ethics. For example, in situations like pandemics, if the data of a clinical trial of a vaccine is fabricated and the vaccine is made available for the public use, then the lives of many people will hamper. Such a behavior is in clinical field is considered as wrong one, unethical one. Okay, there are ethical protocols in all pharmaceutical companies and in all medical science field. Ethical protocols are followed very seriously. They have ethics committee. In our society, it is not keenly observed or implemented, but in the hospitals and in pharmaceutical companies like USA, they have a huge impact of ethical committees. Ethical committees and decision made by ethical committees are very serious, and they should be seriously followed also. So like pandemic आहे आणि व्हॅक्सिनची गरज सगळ्यांना आहे म्हणून क्लिनिकल ट्रायलचा जो डेटा आहे, एखादं व्हॅक्सिन सापडलंय आणि ते ट्रायल घेतलेली आहे, त्या ट्रायलचे काय तो डेटा जो असतो, ती सांख्यिकी जी असते ती सगळी जतन करावी लागते आणि त्याच्यातून निष्कर्ष काढावे लागतात. परंतु त्याच्याकडे लक्ष न देता जर केवळच पैसे कमवण्याच्या दृष्टिकोनातून ते एखाद्या कंपनीने व्हॅक्सिन पटकन बाजारात आणलं तर काय होईल तुम्हाला माहिती आहे. आता आपल्याला सगळ्याच गोष्टी म्हणजे सगळ्याच ज्ञान बऱ्यापैकी झालेलं आहे की ह्या पॅन्डेमिक मध्ये कुठली औषधं वापरल्यानंतर काय काय त्याचे निगेटिव्ह इम्पॅक्ट झालेले आहेत. जर अशाच पद्धतीने व्हॅक्सिन देखील आपण अवेलेबल केलं तर देन इट इज गोइंग टू हॅम्पर द लाईफ्स ऑफ मेनी पीपल. सो वी कॅन टेक अनदर एक्झाम्पल ऑफ कलेक्टिंग डेटा. ठीक आहे, आता हे पॅन्डेमिकचं आपण पाहिलं, परंतु आता एक रिसेंट जे सुप्रीम कोर्टाचा काल परवा निर्णय झालेला आहे, काही जातींच्या संदर्भात जो काही डेटा निर्माण करायचा आहे आणि त्याच्यावर जे काही आपल्याला पुढचे रिझर्वेशन्स वगैरे घ्यायचे आहेत, तर तो डेटा व्यवस्थित कलेक्ट केला गेला नाही. तर डेटा कलेक्शन इज अ पार्ट ऑफ रिसर्च. ओके नाही, तो हायर एज्युकेशन मध्ये डेटा कलेक्शनला अत्यंत जास्त महत्व आहे. म्हणजे तुमचं स्टॅटिस्टिक असेल किंवा कुठलं बॉटनी असेल, केमिस्ट्री असेल किंवा सोशल सायन्सेस मधले सोशियोलॉजी असेल, पॉलिटिकल सायन्स असेल. सो इफ वी follow absolute unethical ways of collecting this data, then that data won't be an accurate data. Okay, so you have to go beyond all these negligible practices, and you have to be very serious because it is going to hamper somebody's life. जर तो डेटा आपण व्यवस्थित कलेक्ट केला नाही, जर सेन्सेसचा डेटा वापरला तर काय होईल, किंवा नवीन डेटा वापरायला पाहिजे, नवीन कलेक्शन करायला पाहिजे त्या डेटाचं, आणि त्याच्यानुसार आपल्याला एखाद्या कम्युनिटीचं बॅकवर्डनेस आहे की नाही ते ठरवायचं आहे, आणि त्याच्यानुसार त्यांना काही भविष्यात आपल्याला प्रिव्हिलेजेस द्यायचे असतील, तर ह्या सगळ्यामध्ये अत्यंत काटेकोरपणे राईट बिहेवियर, रॉंग बिहेवियर ऑफ रिसर्च हे आपण पाहायला पाहिजे. अशा रीतीने एथिक्सची त्या ठिकाणी आपल्याला गरज पाहता येते. सो रिसर्च ऑफ एनी सायन्स हॅज टू लुक ॲट ethical concern first, and then it can go ahead. Research like cloning is banned because it has tremendously bad ethical implications on human as well as animal kingdom. Many times you will find that the literature is actually fighting a war of ethics. Now coming to the humanities, that is a literature. So literature is considered as one of the important and very impactful tool, medium for wage a war of ethical principles. So I can give a couple of examples. Like literature is one of the best tools to spread the awareness of values like liberty, equality, and fraternity. Literature gives voices to community who is silenced since ages. One such example of literary movement can be Dalit movement, Dalit literature. मराठी भाषेमध्ये आलेलं काही दलित साहित्य होतं, किंवा नंतर ग्रामीण साहित्य जे काही सातत्याने मध्ये मध्ये पुढे येत असतं. ह्या सगळ्या मुवमेंट कसल्या आहेत? ह्या लिबर्टी, इक्वॅलिटी, फ्रॅटर्निटी ह्या नैतिक मूल्यांची जोपासना करणाऱ्या आहेत. ह्या नैतिक मूल्यांसंदर्भातले प्रश्न विचारणाऱ्या ह्या मुवमेंट आहेत.
अनेक तुम्हाला असं पाहता येईल की अनेक कवितांच्या माध्यमातून देखील हे प्रश्न विचारले गेलेले आहेत, उपस्थित केलेले आहेत. त्याच्यामुळे जरी त्या सगळ्या ठिकाणी एथिक्सचा जसं तत्वज्ञान अभ्यास करतं तसं ते अभ्यास करत नसतील, परंतु जनरली एथिक्स म्हणजे काय, नैतिकता म्हणजे काय, ह्या सगळ्या गोष्टींचं आपण वाचन करत असतो. जसे की फेमिनिझम मध्ये, स्त्रीवादामध्ये पुरुषसत्ताक पद्धतीचं जे काही समाज आहे त्यांनी केलेले जे काही डॉमिनेशन आहे स्त्रियांच्यावरचं, त्या संदर्भातले मूलभूत प्रश्न जे विचारले जातात ते नैतिक असतात. तिथे नैतिक प्रश्नच विचारले जातात, परंतु ते काही अगदीच फिलॉसॉफिकल पद्धतीनेच विचारले पाहिजेत असं नाही, परंतु तिथे देखील फिलॉसॉफीतल्या या एथिक्सचा मोठा उपयोजन पाहायला आपल्याला मिळतं. आता आपण अप्लाइड फील्ड्स ऑफ एथिक्स कडे येऊयात. वेळ थोडा राहिलेला आहे, 1:30 वाजता मला संपवायचं आहे. 1:20 होत आहेत आणि 10 मिनिटात मी संपवेल असं मला वाटतं. सो वी ॲज अ कॉमन मॅन faces various questions. Now see how this ethics not just remain an elite branch of philosophy. There are various elite branch of philosophy. Elite in the sense they don't directly come to the questions of common man. Like for example metaphysics. Like somebody was asking what is ontology. So ontology is a science of being. Now it is very very difficult to understand for even us also. What is science of being? Being means what? We exist and there is the science of existence. How do we exist and what are the inner features of existence? So it becomes very elite. हा प्रश्न मी अस्तित्वात, माझ्या अस्तित्वा संदर्भातले प्रश्न किंवा माझ्या सत्ता संदर्भातले, सत्ता म्हणजे बिईंग, बिईंगनेस म्हणजे अस्तित्वात असणे, तर माझ्या अस्तित्वा संदर्भातले प्रश्न असा जो काही चर्चा विश्व निर्माण होतं ते मेटाफिजिक्स मध्ये फिलॉसॉफीत केलं जातं. दॅट बिकम्स व्हेरी एलिट. त्याचा काही सर्वसामान्य माणसाशी फारसा संबंध येत नाही. परंतु एथिक्स जे आहे, एथिक्स ही फिलॉसॉफीची अशी ब्रांच आहे की ज्याचा प्रत्येक माणसाच्या रोजच्या आयुष्यामधला गोष्टींचा ते विचार करतं, ते विचार करण्याची क्षमता ठेवतं. लाईक अंडर व्हॉट कंडिशन इज अन अबॉर्शन मोरली परमिसिबल. आता हा प्रश्न आपल्याकडे चर्चेला जातो सुप्रीम कोर्टामध्ये. याच्याबद्दलच्या पिटिशन्स आहेत, काही रिसेंटचे डिक्लेरेशन्स पण, जजमेंट्स पण सुप्रीम कोर्टाच्या आहेत भारताच्या. सो अबॉर्शन जे आहे, भ्रूण हत्या जी आहे ती मोरली परमिसिबल कुठल्या स्टेज पर्यंत असू शकते, कोणत्या गिव्हन कंडिशन मध्ये ती असू शकते, की ती कायमचीच इमॉरल अशी समजायची, ओके नाही, हे सगळे प्रश्न आहेत. सो ऑल दिस क्वेश्चन्स आर डिस्कस्ड अंडर एथिक्स. अनदर क्वेश्चन लाईक डज अ सिटीजन हॅव मोरल ऑब्लिगेशन टू ऍक्टिव्हली पार्टिसिपेट इन डेमोक्रेटिक प्रोसेस ऑफ वन्स नेशन. आता हा प्रश्न खूप गंभीर आहे. आपल्याकडे 60% मतदानात जातात, बाकीचे 40% लोक मतदानच करत नाही. त्यांची मतं असतात परंतु ते मतदानाला येत नाहीत, येऊ शकत नाहीत, आणि त्यांचं मग जे काही 40% लोकांचं मतदान होत नाही ते मतदानाचा अर्थ काय समजायचा, हा प्रश्न निर्माण होतो. जिथे 50%च मतदान होतं, 50%च लोक राज्यकारभार कोणी चालवायचं हे ठरवतात. मग नाउ क्वेश्चन कम्स वेदर इट इज मोरल ऑब्लिगेशन, ही आपली नैतिक जबाबदारी आहे का आपण मतदान करणं, ही की नैतिक जबाबदारी नाही. कारण तुम्ही जर मतदान केलं नाही म्हणजे त्याचे दोन्ही गोष्टींनी बघू शकता. म्हणजे मला इथे काही ते अनैतिक आहे किंवा नाही हे ठरवायचं नाही, परंतु प्रश्न कसे चर्चेला घेतले जातात हा मुद्दा इथे मला सांगायचा आहे. की जर मतदानाला तुम्ही गेला नाहीत तर तुमचे 40% लोक मतदानालाच गेले नाहीत तर 60% लोकच ठरवतील आणि त्या 60% लोकांचाच विचार पुढे कोणी देश चालवायचा या दिशेने चालेल आणि तुमच्या मताला काही मूल्य राहणार नाही आणि तुम्ही मत न दिल्यामुळे योग्य लोक तिथे येणार नाहीत किंवा येतील, काही होऊ शकतं. म्हणजे परंतु मग द क्वेश्चन कम्स की that is going to impact entire nation, entire development of the nation. So then whether it is moral obligation or not, that is to be decided. One can discuss positively, one can discuss negatively. What obligations if any does one have to global poor? म्हणजे जागतिक संदर्भामध्ये जी काही पॉवर्टी ज्याला म्हणतो, दारिद्र्य जे आहे, त्या दारिद्र्याच्या संदर्भातलं इथल्या प्रत्येक व्यक्तीचं काय कमिटमेंट आहे, काय मोरल ऑब्लिगेशन आहे. किंवा जसं की इज इट राईट टू यूज ॲनिमल्स फॉर द एक्सपेरिमेंट्स. आपण समजा बॉटनीमध्ये किंवा अजून काही विषयांमध्ये किंवा अजून काही मेडिकल सायन्सेसच्या याच्यामध्ये रिसर्चेसमध्ये आपण ॲनिमल्सचा वापर करतो. माकडांचा केला जातो, उंदरांचा केला जातो किंवा सशांचा केला जातो. तर हा किती योग्य आहे, त्यांच्या जीवनावर काय परिणाम होत असेल. मग मनुष्याने असं आपल्या फायद्यासाठी जे काही रिसर्चेस चालतात त्याच्यासाठी निसर्गातल्या घटकांवर असा निगेटिव्ह इम्पॅक्ट होईल असं वापर करावा का. किंवा इज इट एथिकली राईट टू कलेक्ट द प्रायव्हेट डेटा ऑफ ऑल सिटीजन्स. नाव अनादर 2017 मध्ये जे काही एक आपल्याकडे जजमेंट आलं, राईट टू प्रायव्हसी,
तर राईट टू प्रायव्हसी ही प्रत्येकाला आहे की नाही, इज इट अ मोरल राईट ऑर नॉट? माझा राईट जो आता माझा फेसबुकचा डेटा मध्ये कोणीतरी कॅम्ब्रिज अनालिटिकाला विकला असं काहीतरी, ते मध्ये मोठी केस झालेली होती. आता मी म्हणेल काय माझा डेटा गेला तर गेला, काय फरक पडत नाही मला, परंतु असं नाही. तो फरक कोणी ना कोणीतरी त्याचा मिसयूज करत असतं, कोणी ना कोणीतरी त्याचा जाहिरातीसाठी वापर करत असतं, तुम्हाला वेगवेगळे मेसेजेस पाठवण्यासाठी वापर करत असतं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्याचा वापर काही माझं खाजगीपणा जो आहे, माझ्या खाजगी आयुष्यातील घटकांचं सार्वजनिक करण्याचा दुसऱ्या कंपनीला अधिकार आहे का? जसे की मीडियाच्या सगळ्या कंपन्या आहेत. माझं खाजगी आयुष्य आहे, माझा डेटा मी वापरतो, मी विकत घेतलेला असतो तो राईटफुल वेने, आणि डेटा वापरत असताना काही माझे पर्सनल डिटेल्स त्या कंपनीकडे जातात, ती कलेक्ट करते. सगळ्या ज्या परमिशन्स मागितल्या जातात त्या परमिशन का मागितल्या जातात? त्या परमिशन तुम्ही दिल्यानंतर तो डेटा कुठला जातो आणि कुठे जातो? आय डू नॉट नो. माझा प्रायव्हेट डेटा असा वापरण्याची ही गरज आहे का, किंवा हे नैतिक आहे का? आता ह्या कंटेम्पररी जगामध्ये निर्माण झालेल्या मोठ्या समस्या आहेत आणि त्या एथिकल आहेत. These are just some of the thousands of questions that applied to ethicists consider. So yeah. Now applied ethics म्हणून खूप मोठी ब्रांच आहे, खूप व्हायब्रंट असं फील्ड आहे. त्याच्यामध्ये इट इज ऑफन रेफर्ड टू ॲज अ कंपोनंट स्टडी of the wider sub-discipline of ethics within the discipline of philosophy. This does not mean that only philosophers are applied ethicists. Anybody can be applied ethicist. It is an open field. That fruitful applied ethics is only done within academic philosophical department. मी जसं सांगितलं संदर्भ दिला, राईट टू प्रायव्हसीचं जे जजमेंट आलेलं आहे, यू कॅन ऑल्सो सी इट ऑनलाईन. दॅट एंटायर जजमेंट इज अवेलेबल ऑन इंटरनेट. प्लीज गो थ्रू दॅट, आय वुड सजेस्ट. आणि त्याच्यामध्ये प्रायव्हसीची कशी डेफिनेशन केलेली आहे, हे जवळपास 550 पानाचं एक पुस्तकच आहे. ते जजमेंट आहे 550 पानाचं, आणि त्याच्यामध्ये एथिक्सचं इतकं चांगलं डिस्कशन केलेलं आहे, इतकी चांगली चर्चा आलेली आहे. आणि ती चर्चा अशा लोकांनी केलेली की ज्यांचा दूरदूर इतर सुद्धा अकॅडमिक फिलॉसॉफीशी संबंध नाही. त्यांचा फिलॉसॉफीशी जरूर संबंध आहे, पण अकॅडमिक फिलॉसॉफी की आपण BA करतो, MA करतो, PhD करतो, असं त्यांनी कोणीही केलेलं नाही. धनंजय चंद्रचूड असतील किंवा अजून कोणी लोक त्याच्यामध्ये असतील, त्याच्यामध्ये वकील देखील आहेत. त्या सगळ्यांनी एथिक्सची चर्चा तिथे केलेली आहे. त्याच्यामुळे असं काही नाही की फिलॉसॉफीचीच व्यक्ती एथिक्सची चर्चा करते आणि त्याला फिलॉसॉफीच तुम्ही घ्यायला हवं, परंतु एथिक्स म्हणून जे काही इम्प्लिकेशन्स आहेत ते बघणं या ठिकाणी गरजेचं आहे. सो वन अप्लाइड ब्रांच ऑफ अप्लाइड एथिक्स इज बिझनेस एथिक्स. आता बिझनेस तुम्हाला माहिती आहे, त्याला आपल्याकडे खूप अनएथिकल प्रॅक्टिसेस बिझनेसमध्ये चालतात. त्या आपण पचनी पडून घेतलेल्या आहेत, खपवून घेत असतो रोजच्या रोज, परंतु आपल्याला त्या माहिती आहेत. सम पीपल माइट थिंक दॅट द बिझनेस एथिक्स इज अन ऑक्सिमरॉन. How can business with all of its shady dealing be ethical? This is a view that can be taken even by well-educated people. Ethics is a study of morality, and business practices are fundamentally to human existence, dating back at least to agrarian society, if not even to pre-agrarian existence. Business ethics then is a study of moral issues that arise when human beings exchange goods and services, where such exchanges are fundamentally to our daily existence. Business ethics principles संबंध कुठे येतो? When we have exchange of goods and exchange of services. We pay money, we receive service. We pay money, we receive goods. Then at that time, what amount service, what quality of service we should receive, ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या एथिक्समध्ये, बिझनेस एथिक्समध्ये त्याची चर्चा केली जाते. त्याच्यानंतर अनदर इम्पॉर्टंट फील्ड इज बायोएथिक्स, विच हॅज बीन रेफर्ड बाय आवर फर्स्ट स्पीकर प्रोफेसर आकाशकर. Bioethics is also another very, very vibrant field. In India, it is highly required, but we are lagging much behind in bioethics. In USA, in America, people are very, very concerned about bioethics. What is bioethics? It is ethics primarily working in the area of medical sciences and medical practices and medical researches also. Bioethics then should be understood as a study of morality as it concerns issues dealing with biological issues and facts concerning ourselves and our close relatives. For example, almost any non-human animal that is sentient. It has its principle like beneficence. तुमच्या मेडिकल प्रॅक्टिस मधून किती बेनिफिट कोणाला होतोय? नॉन मॅलफिशियन्स, तुमच्या मेडिकल प्रॅक्टिस मधून जो काही तोटा होण्याची शक्यता आहे तो कमीत कमी असला पाहिजे. त्यानंतर ऑटोनॉमी,
when a patient is being treated, these are the principles of bioethics or biomedical ethics, you can say. When patient is being treated, then his autonomy to take a decision of his own treatment should be respected. Nowadays, many medical practitioners are endorsing any type of medical treatment to any patient. His concern is not taken into account at all. The only concern is taken into account is that whether he is able to pay the treatment or not. But that is absolutely unethical. His thoughts should be considered, his ideas should be entertained by the medical practitioners. And then informed consent, if जर एखादी सर्जरी करायची असेल तर त्याचा कन्सेंट आपल्याला मिळवणं गरजेचं असतं. तो कन्सेंट किती चांगल्या पद्धतीने केला जातो, त्याला कसं कन्व्हिन्स केलं जातं, त्याला खरं सत्य सांगितलं जातं का, ह्या सगळ्या गोष्टी ह्या एथिकल प्रिन्सिपल्सनी काय केल्या जातात, कंट्रोल केल्या जातात. परंतु आपल्याकडे याचा अजिबात वापर होत नाही असं म्हणता येणार नाही, पण फार अल्प प्रमाणात आहे. त्यानंतर कॉन्फिडेन्शियलिटी, ट्रीटमेंटची कॉन्फिडेन्शियलिटी, त्याच्या आजाराची कॉन्फिडेन्शियलिटी ही कशा प्रकारे जतन केली जाते, सांगितलं जाते की नाही. आणि जस्टिसमध्ये काय आहे की एखादा मार्जिनलाइज सेक्शन असेल, त्यांच्या ट्रीटमेंटच्या संदर्भातलं डॉक्टरांचं बिहेवियर हे एथिकल असलं पाहिजे. तो मार्जिनलाइज आहे, मग त्याच्याकडे पैसे नाहीत म्हणून त्याला दुय्यम लेखता कामा नये, तो गरीब आहे म्हणून त्याला ट्रीटमेंट नाकारता कामा नये, कारण ही हॅज राईट टू टेक हेल्थ केअर फ्रॉम द सोसायटी. बिकॉज भरपूर पर्क्स दिलेले असतात, भरपूर हॉस्पिटल्सला गव्हर्नमेंटनी मोकळ्या जागा त्यांना चालवायला दिलेल्या असतात. आपल्याला ते माहित नसतं, ते धर्मदाय हॉस्पिटल्स असतात. मग अशा ठिकाणी का दिलं जातं गव्हर्नमेंटनी मोफत जागा हॉस्पिटल चालवायला? कारण की तिथे जे समाजामधले दुर्लक्षिलेले घटक आहेत किंवा गरीब घटक आहेत त्यांना फ्रीमध्ये कुठेतरी ट्रीटमेंट मिळावी. म्हणजे हा जो जस्टिसचा प्रश्न आहे तो आता हेल्थ केअरच्या संदर्भात फार फार गांभीर्याने पुढे येतो आहे. आणि तो सगळा पुढे चर्चेला जातो, बायोएथिक्समध्ये चर्चेला जातो. There are basically to be observed strictly by any medical practitioner. We find the mass ignorance on this front, at least in India. It covers the beginning of the life and end of life issues. जन्माच्या संदर्भातले इश्यूज असतात, मृत्यूच्या संदर्भातले इश्यूज असतात. जन्माच्या संदर्भातले इश्यूज आणि मृत्यूच्या संदर्भातले जे काही सगळे इश्यूज असतात हे सगळे त्या हॉस्पिटलच्या बेडवर ठरवले जातात. आणि इट इज गोइंग टू डील विथ द लाईफ ऑफ अ ह्युमन बिईंग. सो लाईफ इज सो प्रेशियस. आपण एकदाच आपल्याला लाईफ मिळते आणि दॅट शुड बी ट्रीटेड विथ हाय अवेअरनेस ऑफ एथिक्स अँड एथिकल प्रिन्सिपल्स. जर फक्त तुम्ही तिथे व्यावसायिक प्रिन्सिपल्स बघत गेलात तर मनुष्याच्या जीवनाला काहीही मूल्य नाही असा त्याचा अर्थ होतो. मनुष्याच्या जीवनाचं इनर डिग्निटी जी आहे, जी मी पुढे चर्चा करणारच आहे त्याची, ती लक्षात घेऊन त्या पेशंटची ट्रीटमेंट झाली पाहिजे. It also deals with the question of access to and quality of healthcare is a very real concern. A good healthcare system is based on a number of things. One being medicine and delivery system based on research. As such, one can see that ethical concerns arise here. Furthermore, certain populations of people may be more vulnerable to risk research than the others. As such, there is another category of moral concern. There is also a basic question concerning how to finance such healthcare system. This concern will be addressed in 6th main section of the article and on the social ethics and issues of justice. So आता जर आपण पाहिलं तर आपल्याला दिसतंय की कोविडचा एक्झाम्पल खूप चांगला आहे. सगळ्या एथिक्सचे सगळे इश्यूज आपल्याला या कोविडच्या पिरियडमध्ये पाहायला मिळू शकतात की आपल्याकडे बरेचशी लोक ऑक्सिजन मिळत नव्हता, त्याच्यामुळे एक्सपायर झालेली आहेत. इंडियामध्ये आणि महाराष्ट्रातही गव्हर्नमेंटने भरपूर पैशाची उपलब्धता करून दिली, भरपूर फ्री बेड्स अवेलेबल करून दिले, भरपूर कोरोना सेंटर्स चालवले, परंतु तरी देखील अनेक लोकांना त्याची फॅसिलिटी मिळू शकली नाही. तर हिअर देर इज अ क्वेश्चन ऑफ जस्टिस. वाय वी आर पेइंग टॅक्सेस टू गव्हर्नमेंट इज द क्वेश्चन. If government is from their side is unable to deliver the problem of each person, not only taxpayers issue, but the last element of the society should be covered properly as far as the medical health care are concerned. So ह्या गोष्टी एथिकल पद्धतीने चर्चा केल्या गेल्या पाहिजेत, पॉलिटिकल पद्धतीने चर्चा करण्याचा उपयोग नाही. And once you start using political argumentation, then what will happen? The polarization will happen. And then entire issue remain stuck up in the polarization only. So there are many issues which are getting stuck in the polarization. But if you take the issue of ethics, if you take the entire political level at the ethical level, then there is highly the least possibility of getting it stuck up into polarization. Then there is a professional ethics also.
certain things like law, medicine, engineering, teaching. Teaching is also one of the very important profession, and the ethical principles have to be observed properly in teaching, journalism, filmmaking, politician, administration also. Now, recently, I mean, in last 10 years, I think union government also has realized the importance of ethics into administrations. Now we know, what is happening in the administration. They better not to go into the details of the corruptions and all those practices in the administration, but they have realized the importance of ethics. That's why they have made one special paper compulsory for the UPSC candidates. Administrative ethics is a special paper made compulsory for UPSC candidates, because before going into the services, they should be aware of all ethical principles, all ethical discussions, all case studies where the problem of ethics comes. Because see, if the person is going for doing UPSC from engineering background, then he doesn't know ABCD about ethics. He doesn't know ABCD about the justice, legality, and everything. If a person is going doing political science or geography and all that, and approaching UPSC, still he doesn't know anything about the ethics. So UPSC made it compulsory that at the entry level itself, you should be well aware of the ethics, because the professional ethics is one of the important area, and that should be taken into consideration. So all these and many other profession deals with human life. Why ethics is important? Because everywhere in the profession, it is dealing with human life, and therefore they have to observe ethical principles. They have to be careful about their intentions and the results of their actions. So human dignity is one of the very important area, and the entire ethics is based upon the notion of human dignity. And while pursuing any profession, for that matter, you pursue any profession, you follow any profession, the human dignity is important, and it should be acknowledged, and it is to be considered as a duty. Acknowledging a dignity should be considered as a duty. In teaching also, so we are in the field of academics, so teaching, student, learning is what our profession deals with. So in teaching also, teachers should be very careful about the dignity of his student. And we are at the higher education level, students are also a little grown up, and we tend to respect their dignity, their independence of opinion, their sovereignty. So ethics moves around the dignity of humans. Dignity is the natural inner worth of every human being. What is dignity? Dignity is a natural inner worth of every human being, irrespective of his nation, his caste, his community, his economical background, his language, his locality. So in all these diversities, one thing is common, that is human dignity. Now coming to the environmental ethics, I'll not focus more on it, because one entire paper presentation we have listened by Dr. Rajni Sinha, which was really a very wonderful presentation. So I'll try to skip that part because I am already exceeding the timing. So with that, I would like to end my talk. Thank you very much for listening patiently. My thoughts, I've tried to share some bits of what is philosophy, what is ethics, how ethics is important in our life, how ethics are applied, how ethics is relevant to the social sciences, humanities, and etc. So in this way, we can look at ethics, and moral philosophy is very important. Our everyday life is dependent upon the morality, ethical concerns. Doesn't matter whether you are following MA philosophy, BA philosophy or not, but we always always come up with the ethical questions, and we try to solve those questions on our own, or we try to seek help from some content, some books. So thank you very much again for Bhusawal College, and giving me opportunity for sharing my thoughts with you, and all the best to the college, which is already doing very well. Thank you very much. Thank you, sir. Thank you for spending your precious time to present your talk on ethics and its application in different fields of humanities. Sir, dear friends, in this third session, Dr. Harishchandra Navle sir has discussed some topics with us. That he has explained ethics is very basic topic in philosophy. He discussed that philosophy is love of wisdom. In Marathi, it is called as Darshan Shastra, that is principle of reality.
He also explained we get degree of PhD, but what is the meaning of PhD? It is the philosophy. We got philosophy in that field. He also noted that word has high acceptation from philosophy. Philosophy teaches code of conduct. It is the very important acceptation from the subject philosophy. Also, he discussed what is the importance of ethic in research. He noted that the findings must be ethical and finding must be every researcher must be serious about his research finding. He explained this very well with the very popular example of Johnson and Johnson. He also noted that the literature must have teach the ethical responsibility of each and every human being. He also discussed some applied fields of philosophy, that is business ethics, bioethics, and environmental ethics, etc., etc. Sir, we are very thankful to you for expressing your thoughts and your talk on the topic ethics and its application in different fields of humanity. Thank you, sir. We are very thankful to you. Thanks. Dear friends, in the next session, without consuming more time, we forward to our valedictory function. For this valedictory function, I invite our Vice Principal, Dr. B.H. Barate sir, to be president for this program. Thank you, Barate sir. I invite to Head of Department of Philosophy, Dr. P.I.R.A. sir, Assistant Professor, Mr. Sachin Rajput sir, to be present for the this valedictory function. In this valedictory function, I invite Dr. P.I.R.A. sir to say a few words on this lecture series. Dr. P.I.R.A. sir, Head of Department of Philosophy. Is it online? Okay, sir. Direct somehow. I request to Vice Principal Dr. Request to Dr. B.H. Barate sir to express his presidential thought on this lecture series on philosophy. Dr. B.H. Barate sir, please. Good afternoon, one and all. Today, Bhusawal Arts, Science and Pionata Commerce College organizes the online periodical lecture series on the occasion of World Philosophy Day. This is the very intelligent lecture series which is arranged by our Department of Philosophy. The very brilliant lectures sessions are organized. All the keynote speakers are impressed or given their lectures with the very brilliant thoughts. Dr. Sridhar Akashkar, Dr. Rajani Sinha, Dr. Harish Navle describes the very important thoughts about the philosophy. Such a lecture series which are organized in these sessions are very few, and only rare colleges organize such a type of lecture series. And the government of India grants us for such a type of lecture series. So in the programs of graduation and post-graduation, the students are avoided to select the subject or philosophy because in their mind so many fluctuations are there, why they are not daring to select such a type of subjects as a special subject or maybe as a general subject at the educational level. So such a type of lecture series can improve the students, as well as some teachers can also motivate to students to concentrate over such a type of subjects. And
I feel for organizing this lecture series that everyone who listen these lectures can approach the students to select the subject and take the students, select the students as a subject for philosophy in their syllabus. So universities are also motivated to concentrate such a type of lecture series, such a type of grants, because of very less grants are available or very less of focus are available for such a type of lecture series. If government will focus on such a type of subjects, then the subjects, such a type of subjects like philosophy are very important in our real life. So I am very thankful to every speaker, every resource person. They delivered their very brilliant thoughts in this lecture series. I also congratulate to Dr. Rajput sir, who take the efforts for organizing such a type of lecture series from Government of India. And I also thankful to all the organizers who called me for the presidentialship for the valedictory function. Thank you very much. Thank you, sir, for your precious time and your thoughts on this presidential program of valedictory program. I invite to Dr. Sachin Rajput, Assistant Professor in Department of Philosophy, to express his vote of thanks. Dr. Sachin Rajput. धन्यवाद सर. तत्वज्ञान दिनानिमित्त ICPR संस्थेच्या माध्यमातून या व्याख्यानमाला कार्यक्रमाचे आयोजन केले होते. आजच्या या व्याख्यानमाला कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभलेले आमचे ताप्ती एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष माननीय डॉक्टर मोहन भाऊ फालक यांचे मी मनापासून आभार मानतो. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित लाभलेले ताप्ती एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन माननीय श्री महेश भाऊ फालक, सचिव माननीय श्री विष्णुभाऊ चौधरी, कोषाध्यक्ष माननीय श्री संजयजी नाहटा, या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. तसेच प्रमुख वक्ते म्हणून लाभलेले प्रोफेसर डॉक्टर श्रीधर आकाशकर सर, डॉक्टर रजनी सिन्हा मॅडम, डॉक्टर हरीश नवले सर, या सर्वांचे मी मनस्वी आभार मानतो. या व्याख्यानमालासाठी व्याख्याता म्हणून आपले नाव सुचवले असता आपण तत्काळ होकार दर्शवला, याबद्दल मी आपले सर्वांचे विशेष आभार मानतो आणि भविष्यात असेच कार्यक्रम आयोजित करण्यासाठी आपले सहकार्य लाभत राहणे अशी मी आशा व्यक्त करतो. तसेच आपल्या महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय डॉक्टर मीनाक्षी वायकुळे मॅडम यांचे मी मनापासून आभार मानतो. आपल्या महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर S.B. पाटील सर, डॉक्टर B.H. बराटे सर, डॉक्टर A.D. गोस्वामी सर आणि डॉक्टर N.E. बंगाळे सर, या सर्वांनी वेळोवेळी मार्गदर्शन केल्याबद्दल सर्वांचे मी मनस्वी आभार मानतो. तसेच आभासी पटलावर उपस्थित सर्व प्राध्यापक वर्ग, बंधू भगिनी, तसेच विद्यार्थी आणि अन्य उपस्थित तत्वज्ञान प्रेमी, अभ्यासक, संशोधक, या सर्वांचे मी आभार मानतो. तसेच या कार्यक्रमाला अनुदान प्राप्त करून देणाऱ्या इंडियन काउन्सिल ऑफ फिलॉसॉफिकल रिसर्च ICPR या संस्थेचे ही मी मनापासून आभार करतो, कारण त्यांच्या सहकार्यामुळे ही व्याख्यानमाला आपण आयोजित करू शकलो. तसेच या व्याख्यानमालेच्या समारोप कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून लाभलेले आमच्या महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर B.H. बराटे सर यांचे मी मनस्वी आभार मानतो. तसेच तत्वज्ञान विभागाचे विभाग प्रमुख डॉक्टर P.A. आयरे सर यांचे मोलाचे सहकार्य लाभल्यामुळे सरांचे मी मनापासून आभार मानतो. तसेच हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी ज्यांचे मोलाचे सहकार्य लाभले ते आमचे ऑर्गनायझेशन कमिटी
मेंबर्स या सर्वांचे मी आभार मानतो. त्याच विशेष करून मी डॉक्टर PARA सर, डॉक्टर प्रफुल्ल इंगोले सर, प्रोफेसर DN पाटील सर, KP नवगरे सर, तसेच डॉक्टर NN झोपे सर, प्रोफेसर PP महाजन सर, डॉक्टर दीनानाथ पाठक सर, डॉक्टर राजेंद्र ताडे सर, डॉक्टर दीपक शिरसाट सर व प्रोफेसर हर्षल पाटील सर या सर्वांचे मोलाचे योगदान लाभले. यामुळं मी सर्वांचे आभार मानतो. तसेच या कार्यक्रमासाठी तांत्रिक सहाय्य करणारे आमचे प्राध्यापक हर्षल पाटील सर, तसेच दिगंबर सर यांचे मी मनापासून आभार मानतो. आणि ज्यांनी कार्यक्रम आयोजन करण्यासाठी झूम प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिले असे प्रोफेसर डॉक्टर रश्मी शर्मा मॅडम यांचे मी विशेष आभार मानतो. आमच्या महाविद्यालय कार्यालयातील सर्व कर्मचारी वर्ग व शिपाई यांचे मी मनापासून आभार मानतो, कारण त्यांच्याशिवाय हा कार्यक्रम यशस्वी पार पडू शकत नाही. तसेच या कार्यक्रमासाठी कळत न कळत ज्यांचे आभार मानायचे राहिले असेल त्या सर्वांचेही मी आभार मानतो. आणि अध्यक्षांच्या वतीने हा कार्यक्रम येथे समाप्त झाला असे मी जाहीर करतो. धन्यवाद. आणि या कार्यक्रमाचे फीडबॅक लिंक ग्रुपवरच पाठवण्यात येईल आणि ती भरल्यानंतर आपल्या सर्वांना एक सर्टिफिकेट उपलब्ध होईल असे मी आश्वासन देतो. थँक्यू. एंड करू का मीटिंग? झालं ना?